Today's topic is chemical bonding. केमिस्ट्रीमध्ये सगळ्यात महत्वाचं जी काही इलेमेंट्स असतील आणि त्या इलेमेंट पासून वेगवेगळी संयुग जी बनतायत, मग ती संयुग बनत असताना त्या इलेमेंटच्या ॲटम्स मध्ये एक प्रकारचं बॉन्डिंग म्हणजेच फोर्स ऑफ अट्रॅक्शन डेव्हलप होतोय. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पदार्थामध्ये आपल्याला वेगवेगळं स्वरूपाचं बॉन्डिंग ऑब्झर्व होतंय आणि या बॉन्डिंगचंच नेचर आपण या चॅप्टरमध्ये अभ्यासलेलं आहे. चॅप्टरचं नाव आहे केमिकल बॉन्डिंग. तर केमिकल बॉन्डिंग म्हणजे नेमकं काय किंवा केमिकल बॉन्ड म्हणजे काय? That chemical bond is nothing but the attractive force which holds various constituents, that is atoms, ions, together in different chemical spaces. जे केमिकल बॉन्ड म्हणजे एक आकर्षण बल असणार आहे, अट्रॅक्टिव्ह फोर्स आहे, विच होल्ड व्हेरियस कॉन्स्टिट्युएंट्स. एखादा मॉलिक्यूल तुम्ही घेतला असेल तर त्या मॉलिक्यूल मध्ये जे कॉन्स्टिट्युएंट असणार आहेत, इट मे बी आयदर ॲटम्स ऑर आयॉन विच आर हेल्ड टुगेदर इन दॅट केमिकल कंपाऊंड ऑर दॅट केमिकल स्पेसिस, इट्स कॉल्ड एज केमिकल बॉन्ड. त्याला आपण केमिकल बॉन्ड म्हणतोय. मग या केमिकल बॉन्डचं जे काही नेचर आहे ते नेचर एक्सप्लेन करण्यासाठी वेगवेगळ्या थिअरी आहेत आणि या सगळ्या थिअरींचा आपण या चॅप्टर मध्ये अभ्यास करणार आहे. मग त्याच्यामध्ये अगदी सुरुवातीला मांडली गेलेली थिअरी ऑक्टेट थिअरी किंवा ऑक्टेट रूल, त्यालाच इलेक्ट्रॉनिक थिअरी ऑफ व्हॅलन्सी असंही म्हटलं जातं, प्रपोज्ड बाय सायंटिस्ट जीएन लेविस अँड कॉसेल. त्याच्यानंतरचा जो अप्रोच आहे दॅट इज व्हॅलन्स बॉन्ड थिअरी, व्हीबीटी, आणि त्या व्हीबीटीचाच मॉडिफाईड फॉर्म म्हणजे हायब्रिडायझेशन. त्याच्यानंतर जे काही मॉलिक्युल्स आहेत त्यांचा ऑब्झर्वड शेप एक्सप्लेन करण्यासाठी जी काही थिअरी आहे दॅट इज VSEPR थिअरी, व्हॅलन्स शेल इलेक्ट्रॉन पेअर रिपल्शन थिअरी. आणि काही प्रॉपर्टी की जे या थिअरीनी एक्सप्लेन केलेलं नाहीत, पर्टिक्युलरली मॅग्नेटिक प्रॉपर्टी. ऑक्सिजन हा जो काही मॉलिक्यूल आहे तो ऑक्सिजन त्या मॉलिक्यूलचं फॉर्मेशन आता आपण सांगितलेल्या कुठल्याही थिअरीनं जर बघितलं तर ऑक्सिजन डायमॅग्नेटिक ऑब्झर्व होत आहे. या थिअरीनुसार डायमॅग्नेटिक आहे, पण प्रत्यक्षात ऑक्सिजनचं ऑब्झर्वेशन घेतलं तर ऑक्सिजन पॅरामॅग्नेटिक आहे. मग असे जे काही मॅग्नेटिक कॅरेक्टर एक्सप्लेन करण्यासाठी जी काही थिअरी आहे ती थिअरी म्हणजे मॉलिक्युलर ऑर्बिटल थिअरी. एकूणच या चॅप्टर मध्ये आपल्याला केमिकल बॉन्ड फॉर्मेशन कसं घडतंय याचा आपण त्या ठिकाणी स्टडी करणार आहे. मग त्याच्यामध्ये पहिला जी थिअरी आहे, पहिला जो रूल आहे इलेक्ट्रॉनिक थिअरी ऑफ केमिकल बॉन्डिंग, याला ऑक्टेट रूल असं म्हटलं जातं. सो व्हॉट अबाउट इट? atoms combines either by transfer of valence electron from one atom to another or by sharing of valence electron in order to have octet in their valence shell, and this is known as octet rule. म्हणजे रासायनिक बंध तयार होत असताना काय घडतंय तर जे कंबायनिंग ॲटम्स असतील की जे एकतर इलेक्ट्रॉन ट्रान्सफर करतायत फ्रॉम आउटरमोस्ट शेल ऑफ वन ॲटम टू द आउटरमोस्ट शेल ऑफ अनदर. मग याच्यामध्ये एक लॉस करणार आहे, दुसरा गेन करणार आहे. ट्रान्सफर ऑफ द व्हॅलन्स इलेक्ट्रॉन असं म्हटलं जाईल फ्रॉम वन ॲटम टू अनदर. आणि जर हे ट्रान्सफर शक्य नसेल तर त्याच्या बाबतीमध्ये शेअरिंग ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन. आता हे ट्रान्सफर किंवा शेअरिंग कशासाठी? टू अक्वायर 8 इलेक्ट्रॉन इन देअर आउटरमोस्ट शेल, that means to complete their octet.
and to attain nearest noble gas configuration. त्यांच्या बाह्यतम कक्षेमध्ये 8 इलेक्ट्रॉन आणले जातील आणि 8 इलेक्ट्रॉन जर बाह्यतम कक्षेमध्ये येत असतील तर तो मूलद्रव्य त्याच्या जवळच्या नोबल गॅसचं कॉन्फिगरेशन प्राप्त करणार आहे आणि त्या नोबल गॅस प्रमाणे हाही मूलद्रव्य किंवा हाही पदार्थ त्या ठिकाणी स्टेबल झालेला आपल्याला दिसून येईल. सो each atom acquire nearest noble gas configuration and acquire the stability. हा जो काही रूल आहे त्याला ऑक्टेट रूल किंवा ऑक्टेट थिअरी असं म्हटलं जातं. मग याच्यामध्ये आपल्याला 2 प्रकारच्या बॉन्डचं एक्सप्लेनेशन दिलं गेलेलं आहे. एक पहिला जो प्रकार आहे तो कोव्हॅलेंट बॉन्ड आणि दुसरा जो प्रकार आहे तो आयोनिक बॉन्ड किंवा ज्याला आपण इलेक्ट्रोव्हॅलंट बॉन्ड असं म्हणणार आहे. पैकी पहिला जो बॉन्ड आहे तो कोव्हॅलेंट बॉन्ड. व्हॉट इज दिस कोव्हॅलेंट बॉन्ड? द बॉन्ड फॉर्म बाय शेअरिंग ऑफ 1 or more pairs of electron between 2 atoms of a molecule. म्हणजे एखाद्या रेणूमधल्या 2 अणूंमध्ये एक किंवा अनेक इलेक्ट्रॉनच्या जोडींचं भागीदारी करून निर्माण केलेला जो बंध असेल त्याला कोव्हॅलेंट बॉन्ड असं म्हटलं जातं. सो बॉन्ड फॉर्म बाय शेअरिंग ऑफ 1 or more pairs of electron between 2 atoms is known as covalent bond. त्याला कोव्हॅलेंट बॉन्ड म्हटलं जाईल. मग एक्झाम्पल 2 क्लोरीन ॲटम आहेत. मग या 2 क्लोरीनच्या म्हणजे प्रत्येक क्लोरीनच्या आउटरमोस्ट शेलमध्ये 7 इलेक्ट्रॉन आहे. ऑक्टेट पूर्ण करण्यासाठी एका इलेक्ट्रॉनची गरज आहे आणि यापैकी कुठलाही क्लोरीन इलेक्ट्रॉन लॉस करू शकत नाही किंवा गेन करू शकत नाही आणि त्यामुळं शेअरिंग या ठिकाणी केलं जात आहे. इच क्लोरीन ॲटम कॉन्ट्रीब्यूट अ सिंगल इलेक्ट्रॉन टू प्रोड्यूस अ पेअर ऑफ इलेक्ट्रॉन विच इज शेअर्ड बिटवीन देम टू फॉर्म क्लोरीन मोलेक्यूल. तर इथे दिसतंय तुम्हाला डॉट लेविस डॉट स्ट्रक्चर पुढे तुम्हाला दिलेला आहे. प्रत्येक क्लोरीनच्या आउटरमोस्ट शेल मधली ही इलेक्ट्रॉनची संख्या डॉटनं आपण दाखवले आणि हा प्रत्येक क्लोरीन एक एक इलेक्ट्रॉन कॉन्ट्रीब्यूट करतोय. एक इलेक्ट्रॉनची जोडी भागीदारीमध्ये निर्माण केली जाते आणि हे 2 क्लोरीन ॲटम सिंगल कोव्हॅलेंट बॉन्डनी एकमेकाला जोडले जात आहेत. लक्षात घ्या, भागीदारीमध्ये जर एक इलेक्ट्रॉनची जोडी असेल तर सिंगल कोव्हॅलेंट बॉन्ड असणार आहे. दुसरं जे एक्झाम्पल तुम्हाला दिले ते CO2 मॉलिक्युलचं आहे. याच्यामध्ये सेंट्रल ॲटम आहे तो कार्बन आहे आणि या कार्बननं 2 ऑक्सिजन ॲटम बरोबरती डबल बॉन्ड तयार केलाय. प्रत्येक डबल बॉन्ड हा 2 इलेक्ट्रॉनच्या जोड्या भागीदारीमध्ये ठेवले गेलेले आहेत. सो बॉन्ड फॉर्म बाय शेअरिंग ऑफ 2 pairs of electron between 2 atoms of a molecule, that is डबल बॉन्ड. त्याला डबल बॉन्ड असं म्हटलं जातंय. आणि तिसरं जे एक्झाम्पल आहे ते नायट्रोजन मॉलिक्युलचं की ज्याच्यामध्ये NN ट्रिपल बॉन्ड आपल्याला दिसतोय. these 2 nitrogen atoms each contribute 3 electron to produce 3 pairs of electron. 3 जोड्या त्या ठिकाणी असतील and because of that the bond between 2 nitrogen atom is triple bond. तर सिंगल बॉन्ड शेअरिंग ऑफ 1 pair of electron, double bond sharing of 2 pairs of electron and triple bond sharing of 3 pairs of electron between 2 atoms. तर या पद्धतीने आपण कोव्हॅलेंट बॉन्ड फॉर्मेशन बघितलंय. लेविस रिप्रेझेंटेशन ऑफ सिंपल मॉलिक्यूल. आता सायंटिस्ट GN आणि लेविस यांनी जो काही मॉलिक्यूल आहे त्याचं रिप्रेझेंटेशन त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यालाच लेविस स्ट्रक्चर असं म्हटलं जातं. आता लेविस स्ट्रक्चर देत असताना किंवा लेविस स्ट्रक्चर आपण रिप्रेझेंट करत असताना काही नियम आपण वापरलेले आहेत. पण त्याच्यामध्ये जो पहिला नियम आहे, द टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन required for writing the structure are obtained by adding the valence electron of the combining atom. जे कंबायनिंग ॲटम्स आहेत त्यांच्या व्हॅलन्स इलेक्ट्रॉनची एकूण बेरीज करायची आणि जी काही एकूण बेरीज येईल ती एकूण बेरीज म्हणजे टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन फॉर रायटिंग द स्ट्रक्चर. मग याच्यामध्ये दुसरा महत्वाचा मुद्दा आहे, जर ती स्पेसिस एनायन असेल किंवा कॅटायन असेल तर काय, फॉर एनायन
each negative charge would mean addition of one electron. म्हणजे anion आपल्याला माहिती आहे की anion हे निगेटिव्ह चार्ज आहेत आणि एक निगेटिव्ह चार्ज हा त्यानं एक इलेक्ट्रॉन घेतल्यामुळे निर्माण झालेला असणार आहे. त्यामुळे जर त्याच्यावरती एक निगेटिव्ह चार्ज आहे याचा अर्थ त्याच्यामध्ये एक इलेक्ट्रॉन आपल्याला ऍड करायचा आहे. दोन निगेटिव्ह चार्ज असतील तर दोन इलेक्ट्रॉन ऍड करायचे आहेत. जेवढे निगेटिव्ह चार्ज आहेत तेवढे आपण त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन ऍड करायचे. आणि कॅटायनच्या बाबतीमध्ये काय, फॉर कॅटायन each positive charge would result in subtraction of one electron from the total number of valence electron. आता कॅटायन आपल्याला माहिती आहे दे आर फॉर्म बाय लॉस ऑफ इलेक्ट्रॉन. एक इलेक्ट्रॉन लॉस केला की एक पॉझिटिव्ह चार्ज येतोय, दोन इलेक्ट्रॉन लॉस केले की डाय पॉझिटिव्ह चार्ज येतोय, तीन इलेक्ट्रॉन लॉस केले की ट्राय पॉझिटिव्ह चार्ज. थोडक्यात जेवढा पॉझिटिव्ह चार्ज आहे तेवढे इलेक्ट्रॉन तो ऍटम लॉस करणार आहे. त्यामुळे कॅटायनच्या बाबतीमध्ये जेवढा पॉझिटिव्ह चार्ज आहे तेवढे इलेक्ट्रॉन आपल्याला वजा करायचे एकूण इलेक्ट्रॉन मधून. लक्षात आलंय? लेव्ही स्ट्रक्चर लिहित असताना सगळ्या अणूंच्या आउटरमोस्ट शेल मधल्या इलेक्ट्रॉनची एकूण बेरीज करा. जर तो anion असेल तर त्या anion वरती किती निगेटिव्ह चार्ज आहे तेवढे इलेक्ट्रॉन ऍड करायचे, किंवा तो जर कॅटायन असेल तर त्याच्यावरती किती पॉझिटिव्ह चार्ज आहे तेवढे इलेक्ट्रॉन सबस्ट्रॅक्ट करायचे. नोईंग द केमिकल सिम्बॉल ऑफ द कंबाइनिंग ॲटम, आपल्याला केमिकल सिम्बॉल्स माहिती असतात, त्या माहिती असलेल्या केमिकल सिम्बॉलचा वापर करायचा आहे. अँड हॅव्हिंग नॉलेज ऑफ स्केलेटल स्ट्रक्चर ऑफ द कंपाऊंड नोन ऑर गेस द इंटेलिजन्स, एक तर गेस करा किंवा तुम्हाला ते माहिती असेल. इट इज इझी टू डिस्ट्रीब्यूट द टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स ॲज बॉन्डिंग शेअर्ड पेअर्स बिटवीन द ॲटम्स इन प्रपोर्शन टू द टोटल बॉन्ड. म्हणजे तो जो काही ज्या स्पेसिस आहेत, ज्या केमिकल स्पेसिस आहेत त्यांचे सिम्बॉल लिहा आणि त्या प्रत्येक सिम्बॉल मध्ये एक एक इलेक्ट्रॉनची जोडी एक बॉन्ड बरोबर एक जोडी या पद्धतीने आपण ठेवायचे. सो डिस्ट्रीब्यूट द टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन ॲज अ बॉन्डिंग शेअर्ड पेअर बिटवीन द ॲटम इन प्रपोर्शन टू द टोटल बॉन्ड. एकूण बॉन्ड किती आहेत तेवढ्या इलेक्ट्रॉन पेअर त्याच्यामध्ये आपण ठेवत जायचे. इन जनरल द लिस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम ऑक्युपाय द सेंट्रल पोझिशन इन द मॉलिक्यूल. आता हे स्केलेटल लिहित असताना, त्या मॉलिक्यूलचं स्केलेटल स्ट्रक्चर लिहित असताना काय करायचं आहे, तर जो लिस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे तो सेंट्रल लिहायचा आणि जो जास्त इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे ते बाजूला लिहायचं, सराउंडिंग आयॉन म्हणून किंवा त्या ठिकाणी लिहायचं आहे. So list electronegative atom occupies the central position in the molecule or the ion. After counting for the shared pair of electron for single bond, the remaining electron pairs are either utilized for multiple bonding or remain as lone pair. म्हणजे जे काही सिंगल कोव्हॅलंट बॉन्ड बरोबर एक इलेक्ट्रॉनची पेअर अशा पद्धतीने इलेक्ट्रॉनचं वाटप केल्यानंतर शिल्लक राहणारे जे इलेक्ट्रॉन आहेत त्या इलेक्ट्रॉनचं युटिलायझेशन, इलेक्ट्रॉन पेअरचं युटिलायझेशन एकतर मल्टिपल बॉन्ड मध्ये वापरायचे किंवा जर त्या कंपाऊंड मध्ये मल्टिपल बॉन्ड नसेल तर त्या सेंट्रल ॲटमच्या वरती त्या लोन पेअरच्या फॉर्म मध्ये किंवा जे काही ॲटम्स आहेत त्यांच्या बाबतीमध्ये लोन पेअरच्या फॉर्म मध्ये आपल्याला दाखवायचं आहे. The basic requirement being that each bounded atom get an octet of electron. हे इलेक्ट्रॉनचं डिस्ट्रीब्युशन करत असताना एक आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की प्रत्येक अणूच्या आउटरमोस्ट शेल मध्ये 8 इलेक्ट्रॉन येणं गरजेचं आहे. 8 ला कमी येत असतील तर तिथं ते इलेक्ट्रॉन त्याला द्यायचे. 8 पेक्षा जादा इलेक्ट्रॉनचं वाटप त्याच्यामध्ये करायचं नाही आणि या पद्धतीनं जे काही लेव्ही स्ट्रक्चर आहे ते आपल्याला द्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये काही एक्झाम्पल तुमच्या समोर आहेत. हायड्रोजन मॉलिक्यूलचं जे काही लेव्ही स्ट्रक्चर आहे ते या पद्धतीनं. आता याला अस्टेरिस्क मार्क का केलाय तर आपल्याला माहिती आहे की हायड्रोजनचा जवळचा इनर्ट गॅस आहे तो हेलियम आहे. त्यामुळे हायड्रोजन हा डुप्लेट रूल वापरणार आहे. डुप्लेट रूल हायड्रोजन साठी आहे तो डुप्लेट रूल. आणि हायड्रोजन सोडून बाकीची जी इलेमेंट आहेत
त्यांच्यासाठी जो रूल येणार आहे तो ऑक्टेट रूल लक्षात घ्या. म्हणून हायड्रोजनला इथं अस्टेरिस्क मार्क केलाय आणि त्यामुळं हायड्रोजनच्या दोन अणूंमध्ये एक इलेक्ट्रॉनची जोडी जर भागीदारीमध्ये ठेवली तर प्रत्येक हायड्रोजन हेलियमचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन प्राप्त करणार आहे आणि स्टेबल होणार आहे. तर हे लेव्ही स्ट्रक्चर हायड्रोजन मॉलिक्युलचं. त्याच्यानंतर ऑक्सिजन मॉलिक्युल. ऑक्सिजन मॉलिक्युलच्या बाबतीमध्ये प्रत्येक ऑक्सिजनच्या आउटरमोस्ट शेलमध्ये 6 इलेक्ट्रॉन आहेत आणि हे 6 इलेक्ट्रॉन ठेवत असताना आपण त्या इलेक्ट्रॉनचं वाटप अशा पद्धतीने केलं की त्यांच्यामध्ये पहिल्यांदा एक बॉन्ड बरोबर एक पेअर या ठिकाणी दिली गेली. म्हणजे इथे एक इलेक्ट्रॉन पेअर ठेवली आहे, इथे एक इलेक्ट्रॉन पेअर ठेवली, 2 ऑक्सिजनच्या मध्ये एक इलेक्ट्रॉन पेअर ठेवली आहे. या 2 ऑक्सिजनकडे या ऑक्सिजनकडे 2 इलेक्ट्रॉन पेअर या पद्धतीत ठेवल्या. एकूण इलेक्ट्रॉनची संख्या मोजली तर 12 इलेक्ट्रॉन आहेत. 12 इलेक्ट्रॉन म्हणजे 6 जोड्या. 12 इलेक्ट्रॉन याचा अर्थ 6 जोड्या आहेत. मग 6 जोड्यापैकी आपण 5 जोड्या यामध्ये अरेंज केल्या. कशा अरेंज केल्या? प्रत्येक ऑक्सिजनला 2-2 इलेक्ट्रॉनच्या जोड्या दिल्या आणि या 2 ऑक्सिजनच्या मध्ये एक इलेक्ट्रॉनची जोडी ठेवली. लक्षात आलंय? आता एक जोडी शिल्लक राहिली. आता शिल्लक राहिलेली एक जोडी कुठल्याही एका ऑक्सिजनला देऊन चालत नाही. या ऑक्सिजनला दिली तर याचं ऑक्टेट पूर्ण होईल, पण याचं ऑक्टेट पूर्ण होणार नाही. या ऑक्सिजनला दिली तर याचं ऑक्टेट पूर्ण होईल, याचं ऑक्टेट पूर्ण होणार नाही. सो दॅट रिमेनिंग इलेक्ट्रॉन पेअर युटिलाइज फॉर मल्टिपल बॉन्ड, दॅट इज डबल बॉन्ड. तर या पद्धतीनं हे स्ट्रक्चर दिली जात आहेत. मग ओझोन मॉलिक्युल आहे, NF3 मॉलिक्युल आहे, CO3 2- कार्बोनेट आयन आहे, त्याच्यानंतर HNO3 मॉलिक्युल आहे. तर या पद्धतीनं हे रिप्रेझेंट केलेले आहेत. आता याच्यामध्ये ही इलेक्ट्रॉनचं वाटप केल्यानंतर जो चार्ज इथं तुम्हाला दाखवला जातोय, उदाहरणार्थ ओझोन मॉलिक्युल मध्ये हे जो सेंट्रल ऑक्सिजन आहे त्याच्यावरती पॉझिटिव्ह चार्ज आहे आणि दोन्हीपैकी एका ऑक्सिजनकडं निगेटिव्ह चार्ज येणार आहे. या निगेटिव्ह चार्जचं डिलोकलायझेशन घडणार आहे की ज्याला आपण रेझोनन्स म्हणतोय. मग हा जो चार्ज आहे याला फॉर्मल चार्ज असं म्हटलं जातं. सो दॅट चार्ज इज रेफर्ड ॲज फॉर्मल चार्ज. इथे HNO3 मध्ये नायट्रोजन वरती फॉर्मल चार्ज तुम्हाला इथे दिसतोय. तर या पद्धतीनं हा फॉर्मल चार्ज लिहिला जातो, दाखवला जातो. आता तो फॉर्मल चार्ज काय आहे तो याच्या पुढच्या मुद्द्यामध्ये आपण बघणार आहे. सो फॉर्मल चार्ज ऑफ एन ॲटम इन अ पॉलिॲटॉमिक मॉलिक्यूल ऑर आयॉन मे बी डिफाइन्ड ॲज. आता हा फॉर्मल चार्ज काय आहे? द डिफरन्स बिटवीन number of valence electron of that atom in an isolated state or free state and the number of electron assigned to that atom in the Levy structure. म्हणजे इथं आपल्याला इलेक्ट्रॉनच्या संख्येचा फरक घ्यायचा आहे आणि हा फरक कुठल्या इलेक्ट्रॉनचा घ्यायचा आहे? तर नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन ऑफ दॅट ॲटम इन आयसोलेटेड स्टेट ऑर फ्री स्टेट. तो आयसोलेटेड ॲटम असताना, फ्री स्टेट मध्ये असताना त्याच्या आउटरमोस्ट शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन होते आणि आता त्यानं लेव्ही स्ट्रक्चर जे काही आपण असाइन केलंय त्या लेव्ही स्ट्रक्चर मध्ये त्याच्या वाट्याला किती इलेक्ट्रॉन आलेले आहेत. हा जो डिफरन्स आहे तो डिफरन्स म्हणजेच फॉर्मल चार्ज. लक्षात घ्या, मी परत एकदा रिपीट करतोय. फॉर्मल चार्ज ऑफ एन ॲटम इन अ पॉलिॲटॉमिक मॉलिक्यूल or ion may be defined as the difference between the number of valence electron of that atom in an isolated or free state and the number of electron assigned to that atom in the Levy structure. म्हणजे फ्री स्टेट मध्ये असणाऱ्या व्हॅलन्स इलेक्ट्रॉनची संख्या वजा जे काही लेव्ही स्ट्रक्चर आपण लिहिलंय त्याच्यामध्ये असाइन केलेल्या इलेक्ट्रॉनची संख्या, या डिफरन्सला फॉर्मल चार्ज असं म्हटलं जातं. आता हा फॉर्मल चार्ज काढण्यासाठी एक फॉर्म्युलेशन तुम्हाला दिलेलं आहे. फॉर्मल चार्ज दॅट इज FC ऑन एन ॲटम इन अ लेव्ही स्ट्रक्चर इज इक्वल टू टोटल नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इन फ्री स्टेट. त्या ॲटमच्या व्हॅलन्स शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत, कुठल्या अवस्थेमध्ये घ्यायचे आहेत तर फ्री स्टेटमध्ये किंवा आयसोलेटेड स्टेटमध्ये, त्यातून वजा करायचे आहेत नंबर ऑफ
नॉन बॉन्डिंग दॅट इज लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन. त्याच्यातून लोन पेअरची जी संख्या आहे त्या ऍटमकडे आपण लेविस स्ट्रक्चर मध्ये दिलेली जी लोन पेअरची संख्या आहे ती वजा करायची आहे आणि परत मायनस 1/2 इंटू टोटल नंबर ऑफ बॉन्डिंग शेअर्ड इलेक्ट्रॉन. एकूण बॉन्डिंग शेअर्ड इलेक्ट्रॉन किती आहेत त्याला गुणिले 1/2 करायचं आणि ते परत सबस्ट्रॅक्ट करायचं. तर या पद्धतीने फॉर्मल चार्ज इज इक्वल टू टोटल नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इन द फ्री स्टेट मायनस टोटल नंबर ऑफ नॉन बॉन्डिंग दॅट इज लोन पेअर इलेक्ट्रॉन मायनस 1/2 इंटू टोटल नंबर ऑफ बॉन्डिंग दॅट इज शेअर्ड इलेक्ट्रॉन. एक्झाम्पल तुम्हाला एक दिले सॅम्पल म्हणून. अशा स्वरूपाचं एखादं एक्झाम्पल तुम्हाला परीक्षेमध्ये सुद्धा विचारलं जाऊ शकतं. द फॉर्मल चार्ज ऑन द सेंट्रल ॲटम इज. मग तो काय आहे तो तुम्हाला अशा स्वरूपाचं एमसीक्यू. मग त्या ठिकाणी हा फॉर्म्युला आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ओझोनचं एक तुम्हाला एक्झाम्पल दिलेलं आहे. मग याच्यामध्ये जे ओझोन मध्ये 3 ऑक्सिजन आहेत त्यांना आपण नंबर केलं. सेंट्रल जो ऑक्सिजन आहे त्याला 1 नंबर म्हटलं, बाजूचा हा लेफ्ट साइडचा ऑक्सिजन आहे त्याला 2 नंबर म्हटलंय आणि राईट साइडचा जो ऑक्सिजन आहे त्याला आपण 3 नंबर असं म्हटलंय. ऑक्सिजनला नंबर दिले का तर तिन्ही ऍटम ऑक्सिजनच आहेत. मग सेंट्रल जो ऑक्सिजन ऍटम आहे दॅट इज मार्कड 1 याचा आपल्याला फॉर्मल चार्ज काढायचा आहे. कसा काढणार तर ऑक्सिजनच्या आउटरमोस्ट शेलमध्ये फ्री स्टेटमध्ये 6 इलेक्ट्रॉन असतात वजा त्या ऑक्सिजनकडे एक लोन पेअर आहे म्हणून 2 इलेक्ट्रॉन आपण वजा केले मायनस 1/2 इंटू त्याने किती शेअर्ड इलेक्ट्रॉन वापरले तर इथं डबल बॉन्ड आहे आणि इथं सिंगल बॉन्ड आहे. डबल बॉन्ड म्हणजे एक बॉन्ड बरोबर एक इलेक्ट्रॉन पेअर. इथं डबल बॉन्ड आहे याचा अर्थ 4 इलेक्ट्रॉन आहेत आणि या बाजूला 2 इलेक्ट्रॉन एकूण 6 इलेक्ट्रॉन 1/2 इंटू 6. सो 6 मायनस 2 मायनस 1/2 इंटू 6 वी गॉट द रिझल्ट +1. त्यामुळे हा जो सेंट्रल ऑक्सिजन आहे त्याच्यावरती इथं +1 चार्ज इथं दाखवला गेलाय. द एंड ऑक्सिजन ॲटम मार्क हा जो काही लेफ्ट साइडचा ऑक्सिजन आहे त्याला आपण मार्कड 2 म्हणजे 2 नंबर दिलाय. त्याच्या बाबतीमध्ये काय तर ऑक्सिजनच्या आउटरमोस्ट शेलमध्ये 6 इलेक्ट्रॉन आहेत वजा 2 लोन पेअर आहेत म्हणून 4 इलेक्ट्रॉन वजा केलेत मायनस 1/2 इंटू त्या ऑक्सिजननं 2च बॉन्ड तयार केलेत म्हणजे एक डबल बॉन्ड याचा अर्थ 2 बॉन्ड आहेत 1/2 इंटू 4. त्या ऑक्सिजन वरती कुठलाही चार्ज इथं नाहीये. लक्षात आलं फॉर्मल चार्ज याच्यावरती कुठलाही नाही म्हणजे 0 चार्ज आहे. आता जो 3 नंबर जो मार्कड 3 आहे तो जो काही ऑक्सिजन आहे त्याच्या बाबतीमध्ये फॉर्मल चार्ज काय तर एकूण फ्री स्टेटमध्ये असणारे इलेक्ट्रॉन 6 त्याला 3 इलेक्ट्रॉन पेअर लोन पेअर आपण असाइन केलेले आहेत त्यामुळे लोन पेअरची इलेक्ट्रॉन 6 वजा 1/2 इंटू त्याने एकच बॉन्ड इथे दिसतोय त्यामुळे 1/2 इंटू 2. सो दॅट ऑक्सिजन अक्वायर -1 चार्ज. तर या पद्धतीनं 1 नंबरच्या ऑक्सिजन वरती पॉझिटिव्ह चार्ज आहे, 2 नंबरच्या ऑक्सिजन वरती 0 चार्ज आहे आणि 3 नंबरच्या ऑक्सिजन वरती निगेटिव्ह चार्ज आहे. आणि या पद्धतीनं हे जे काही लेविस स्ट्रक्चर आपण काढलंय असाइन केलंय त्याच्या बाबतीमध्ये हा फॉर्मल चार्जचं कॅल्क्युलेशन आपण बघितलंय. नेक्स्ट इज दॅट जनरली द लोएस्ट एनर्जी स्ट्रक्चर. आता याच्यामध्ये लोएस्ट एनर्जी स्ट्रक्चर कोणतं ते आपल्याला सांगायचं आहे. जनरली द लोएस्ट एनर्जी स्ट्रक्चर इज वन विथ स्मॉलेस्ट फॉर्मल चार्ज ऑन द ॲटम. जितका फॉर्मल चार्ज कमी असेल स्मॉलेस्ट फॉर्मल चार्ज असेल तेवढं ते लोएस्ट एनर्जी स्ट्रक्चर असणार आहे. द फॉर्मल चार्ज इज अ फॅक्टर बेस्ड ऑन अ प्युअर कोव्हॅलेंट व्ह्यू ऑफ बॉन्डिंग इन विच इलेक्ट्रॉन पेअर आर शेअर्ड इक्वली बाय नेबरिंग ॲटम. तर लक्षात घ्या या पद्धतीनं फॉर्मल चार्ज आपण बघितलं आणि फॉर्मल चार्जचं एक महत्वाचं फीचर आपण बघितलं. लोएस्ट एनर्जी स्ट्रक्चर सगळ्यात कमी एनर्जी असणारं स्ट्रक्चर आपल्याला माहिती आहे. लोएस्ट एनर्जी दॅट हॅव ग्रेटर स्टॅबिलिटी. जितकी एनर्जी कमी तेवढी स्टॅबिलिटी जास्त. त्यामुळे लोएस्ट एनर्जी स्ट्रक्चर इज वन विथ स्मॉलेस्ट फॉर्मल चार्ज ऑन द ॲटम. जितका फॉर्मल चार्ज कमी तेवढी स्टॅबिलिटी जास्त असणार आहे. देन नेक्स्ट इज दॅट लिमिटेशन्स ऑफ ऑक्टेट रूल. आता या ऑक्टेट रूलचे काही मर्यादा आहेत लिमिटेशन्स आहेत. मग त्याच्यामध्ये पहिलं लिमिटेशन आहे
इनकम्प्लीट ऑक्टेट ऑफ द सेंट्रल ॲटम. आता ऑक्टेट थिअरीनुसार जेव्हा कंपाऊंड तयार होणार आहे किंवा जेव्हा बॉन्ड तयार होणार आहे तेव्हा प्रत्येक ॲटम स्वतःच्या बाह्यतम कक्षेमध्ये 8 इलेक्ट्रॉन आणण्याचा प्रयत्न करतोय. याचा अर्थ असा आहे की जे काही कंपाऊंड असेल त्या कंपाऊंड मध्ये प्रत्येक अणूच्या आउटर मोस्ट शेल मध्ये 8 इलेक्ट्रॉन असलेच पाहिजेत. बरोबर आहे. मग याच्यासाठी काही अपवाद आहेत की जो पहिला अपवाद आपल्याला सांगितला इनकम्प्लीट ऑक्टेट. मग काही कंपाऊंड तुमच्या समोर दिसत आहेत, लिथियम क्लोराईड, बेरिलियम हायड्राईड, बोरॉन ट्रायक्लोराईड, की ज्यांच्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे दॅट सेंट्रल ॲटम कंटेन लेस दॅन 8 इलेक्ट्रॉन इन देअर आउटरमोस्ट शेल. जो काही सेंट्रल ॲटम आहे त्याच्या आउटरमोस्ट शेल मध्ये 8 पेक्षा कमी इलेक्ट्रॉनची संख्या आहे. सो इन सम कंपाऊंड द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स सराउंडिंग द सेंट्रल ॲटम इज लेस दॅन 8. दिस इज स्पेशली द केस विथ एलिमेंट हॅव्हिंग लेस दॅन 4 व्हॅलन्स इलेक्ट्रॉन. ज्यांच्या बाह्यतम कक्षेमध्ये 4 पेक्षा कमी इलेक्ट्रॉन आहेत यांच्या बाबतीमध्ये आपल्याला हे दिसून येईल. मग एक्झाम्पल आहे लिथियम क्लोराईड, बेरिलियम हायड्राईड, बोरॉन ट्रायक्लोराईड एटसेट्रा. सो दीज आर द इनकम्प्लीट ऑक्टेट कंपाऊंड. याच्याशिवाय अजून काही एक्झाम्पल तुम्हाला देता येतील. AlCl3, BF3, दीज आर अगेन सम अनदर एक्झाम्पल. थोडक्यात आपण जे लेविस ऍसिड जो प्रकार शिकलाय, न्यूट्रल बट इलेक्ट्रॉन डेफिशियंट, ते यामध्ये येणार आहे. पुढची जी कॅटेगरी आहे, पुढचं जे ऑक्टेट लिमिटेशन आहे ऑक्टेट रूलचं, ते एक्सपांडेड ऑक्टेट. आता असंही ऑब्झर्वेशन आलंय की काही कंपाऊंडच्या बाबतीमध्ये जे काही ॲटम्स आहेत, पर्टिक्युलरली सेंट्रल ॲटम, त्याच्या आउटरमोस्ट शेलमध्ये 8 पेक्षा जास्त इलेक्ट्रॉन आढळले गेलेले आहेत. 8 असणं अपेक्षित आहे, पण 8 पेक्षा जास्त आढळलेले आहेत. तरी सुद्धा हे कंपाऊंड तयार झालेले आहेत. नुसते तयार झालेले नाही तर ते स्टेबल आहेत. आणि असे जे काही कंपाऊंड आहेत त्यांना आपण एक्सपांडेड ऑक्टेट कंपाऊंड म्हणलं जातंय. अँड दॅट इज वन ऑफ द लिमिटेशन. द कंपाऊंड ऑफ द इलेमेंट इन अँड बियॉन्ड द थर्ड पिरियड मधले किंवा त्याच्यानंतरचे जे इलेमेंट आहेत त्यांच्या बाबतीमध्ये झालेलं ऑब्झर्वेशन आहे. देर आर मोर दॅन 8 इलेक्ट्रॉन अराउंड द सेंट्रल ॲटम. सेंट्रल ॲटमच्या आउटरमोस्ट शेलमध्ये किंवा त्याच्या सराउंडिंग 8 पेक्षा जास्त इलेक्ट्रॉन आहे. अँड दिस इज टर्म्ड ॲज एक्सपांडेड ऑक्टेट. मग त्याच्यामध्ये PCl5 आहे, फॉस्फरस पेंटाफ्लोराईड, फॉस्फरस पेंटाक्लोराईड, सल्फर हेक्साफ्लोराईड, H2SO4. सो दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ दिस एक्सपांडेड ऑक्टेट. आता त्यांचं स्ट्रक्चर कसं आहे ते आपण पुढच्या स्लाइड मध्ये बघणार आहे. आपण हे 3 टर्म पहिल्यांदा 3 लिमिटेशन समजून घेऊ. तिसरं जे लिमिटेशन आहे ऑड इलेक्ट्रॉन मोलेक्युल. आता अष्टकाच्या नियमानुसार प्रत्येक अणूनं जर अष्टक स्थिती पूर्ण केली, तर त्या मोलेक्युल मध्ये एकूण इलेक्ट्रॉनची संख्या जी काही असेल ती इव्हन मिळायला पाहिजे. जी काही इलेक्ट्रॉनची संख्या एकूण असणार आहे ती समसंख्या असली पाहिजे. पण काही कंपाऊंड आपल्याला असे आढळत आहेत की ज्यांच्यामध्ये असणाऱ्या एकूण इलेक्ट्रॉनची संख्या ही ऑड आहे, विषम संख्या सापडते. आणि असे जे मोलेक्युल्स आहेत त्यांना आपण ऑड इलेक्ट्रॉन मोलेक्युल्स असं म्हणणार आहे. सो इन मोलेक्युल विथ अन ऑड नंबर ऑफ इलेक्ट्रॉन, मग त्याच्यामध्ये एक्झाम्पल आहेत नायट्रिक ऑक्साईड आणि नायट्रोजन डायऑक्साईड. नायट्रिक ऑक्साईड अँड नायट्रोजन डायऑक्साईड, these are odd electron molecule. The octet rule is not satisfied for all the atoms. मग यांच्या बाबतीमध्ये ऑक्टेट रूल लागू होऊ शकत नाही कारण हे ऑड इलेक्ट्रॉन मोलेक्युल आहेत. ऑक्टेट रूल नुसार एकूण इलेक्ट्रॉनची संख्या ही इव्हन मिळायला पाहिजे. तर यांची स्ट्रक्चर जी आहेत ती थोडक्यात आपल्याला या पद्धतीने सांगता येतील. LiCl, याच्यामध्ये लिथियम घ्या किंवा क्लोरीन घ्या, 2 इलेक्ट्रॉन इथं दिसत आहेत. लिथियमच्या आउटरमोस्ट शेल मध्ये 2 इलेक्ट्रॉन आहेत. बेरिलियमच्या आउटरमोस्ट शेल मध्ये इथं 4 इलेक्ट्रॉन आहेत. बोरॉनच्या आउटरमोस्ट शेल मध्ये 6 इलेक्ट्रॉन आहेत. आणि हे इनकम्प्लीट ऑक्टेटचे एक्झाम्पल्स आहेत. दुसरा प्रकार आपण बघितला एक्सपांडेड ऑक्टेट. PF5 मध्ये फॉस्फरसच्या आउटरमोस्ट शेल मध्ये 10 इलेक्ट्रॉन्स आहेत.
SF6 मध्ये सल्फरच्या आउटरमोस्ट शेल मध्ये 12 इलेक्ट्रॉन आहेत आणि H2SO4 मध्ये जो सेंट्रल सल्फर आहे त्याच्या आउटरमोस्ट शेल मध्ये 12 इलेक्ट्रॉन आपल्याला आढळत आहेत. सो ऑल दीज आर एक्सपांडेड ऑक्टेट. आणि तिसरं जे आपण एक्झाम्पल बघितलं किंवा तिसरं लिमिटेशन ऑड इलेक्ट्रॉन मॉलिक्यूल, मग त्याच्यामध्ये हा नायट्रिक ऑक्साईड आणि हा नायट्रोजन डायऑक्साईड यांच्या बाबतीमध्ये आपल्याला दिसतंय की ऑड इलेक्ट्रॉन मॉलिक्यूल इथं जो सिंगल इलेक्ट्रॉन आहे या नायट्रोजन वरती आणि नायट्रिक ऑक्साईड मधल्या नायट्रोजन वरती आणि नायट्रोजन डायऑक्साईड मधल्या नायट्रोजन वरती जो सिंगल इलेक्ट्रॉन आहे, त्यामुळे हे जे काही मॉलिक्यूल आहेत त्यांना आपण ऑड इलेक्ट्रॉन मॉलिक्यूल असं म्हणता येईल. तुम्हाला प्रश्न याच्यावरती विचारला जाऊ शकेल, विच ऑफ द फॉलोइंग इज अन एक्झाम्पल ऑफ ऑड इलेक्ट्रॉन मॉलिक्यूल. ऑड इलेक्ट्रॉन मॉलिक्यूलचं एक्झाम्पल कोणतं? तर आपण हे जे काही नायट्रिक ऑक्साईड आणि नायट्रोजन डायऑक्साईड हे लक्षात ठेवायला हरकत नाही. आणि हे आपण पाठीमाग 12वीच्या पी ब्लॉक एलिमेंट मध्ये ऑक्साइड्स ऑफ नायट्रोजन याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे की हे दोन पदार्थ पॅरामॅग्नेटिक कॅरेक्टर दाखवत आहेत. पॅरामॅग्नेटिझम दाखवणारे हे दोन स्ट्रक्चर. ओके. अदर ड्रॉबॅक ऑफ द ऑक्टेट थिअरी, याच्याशिवाय अजून काही ड्रॉबॅक या ऑक्टेट थिअरीचे आपल्याला सांगता येतील. ऑक्टेट रूल इज बेस्ड अपॉन केमिकल इनर्टनेस ऑफ द नोबल गॅसेस. जस्ट मागाशी मी सांगितलं की प्रत्येक इलेमेंट बॉन्ड तयार करत असताना स्वतःच्या आउटरमोस्ट शेलमध्ये 8 इलेक्ट्रॉन आणण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तो जवळच्या नोबल गॅसचं कॉन्फिगरेशन प्राप्त करेल. आता जरी ऑक्टेट रूल नुसार त्या अणूनं नोबल गॅसचं जरी कॉन्फिगरेशन प्राप्त केलं असलं तरी तो नोबल गॅस प्रमाणे इनर्ट नाही. मग त्याची जी फर्दर रिएक्टिव्हिटी आहे ती फर्दर रिएक्टिव्हिटी आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. मग तो परत का रिएक्ट होतोय याचंही कारण आपल्याला सापडलेलं नाही. आणि दुसरी बाजू ज्यांचं आपण नोबल गॅस म्हणतोय ते नोबल गॅस त्यांच्या आउटरमोस्ट शेलमध्ये ऑलरेडी 8 इलेक्ट्रॉन असताना सुद्धा मग असे नोबल गॅस काही कंपाऊंड तयार करत असताना दिसतंय. आपण याचा स्टडी जे काही पी ब्लॉक एलिमेंट बघितलंय त्याच्यामध्ये 18 नंबरचा कॉलम आहे, त्याच्या केमिकल प्रॉपर्टीमध्ये याचा आपण स्टडी केलाय. झेनॉन फ्लोराईड, क्रिप्टॉन फ्लोराईड, झेनॉन ऑक्सी फ्लोराईड असे कंपाऊंड हा झेनॉन इनर्ट गॅस किंवा क्रिप्टॉन इनर्ट गॅस तयार करतोय, ऑल्दो इट कंटेन 8 इलेक्ट्रॉन इन देअर आउटरमोस्ट शेल. मग त्यांच्या बाह्यतम कक्षेमध्ये ऑलरेडी 8 इलेक्ट्रॉन असताना त्यांचा ते केमिकल रिएक्शन मध्ये भाग घेत आहेत, याचा अर्थ ते केमिकली इनर्ट नाही आहेत. लक्षात आले, केमिकली इनर्ट नाही. मग याच्या बाबतीमध्ये एक्सप्लेनेशन ऑक्टेट रूलला देता आलेलं नाही. दिस थिअरी डज नॉट अकाउंट फॉर द शेप ऑफ मॉलिक्यूल. या थिअरीनं कुठेही आपल्याला शेप बद्दल काही वाच्यता केलेली नाही. जे काही आपल्याला सांगितलंय दॅट इज इट गिव्स गाईडलाईन. हे फक्त गाईडलाईन देत आहे फॉर रायटिंग ऑफ द स्ट्रक्चर. एखाद्या मॉलिक्यूलचं स्ट्रक्चर कसं लिहायचं याची गाईडलाईन दिली जाते बाय लेविस डॉट स्ट्रक्चर. जे लेविस डॉट स्ट्रक्चर आहे त्याचा आधार घेऊन आपण ते स्ट्रक्चर कसं लिहायचं हे आपण सांगू शकतो. मात्र त्याचा जो शेप आहे, जो ऑब्झर्वड शेप आहे, त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची माहिती ही थिअरी देत नाही. इट डज नॉट एक्सप्लेन रिलेटिव्ह स्टॅबिलिटी ऑफ द मॉलिक्यूल बीइंग टोटली सायलेंट अबाउट द एनर्जी ऑफ द मॉलिक्यूल. म्हणजे रिलेटिव्ह स्टॅबिलिटी काय आहे, म्हणजे आपण 2-3 मॉलिक्यूल बघितले तर त्या 2-3 मॉलिक्यूल मध्ये आपल्याला दिसतं की हा मॉलिक्यूल जास्त स्टेबल आहे, तो मॉलिक्यूल कमी स्टेबल आहे आणि एखादा मॉलिक्यूल हायली अनस्टेबल आहे. मग ही जी रिलेटिव्ह स्टॅबिलिटी आहे, एक सगळ्यात जास्त स्टेबल आणि एक सगळ्यात जास्त अनस्टेबल, मग यांच्या बाबतीमध्ये अष्टस्थिती सगळ्यांनीच पूर्ण केलेली आहे. मग एक जास्त अनस्टेबल का आणि एक आहे तो जास्त स्टेबल का, याच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचं रिझनिंग किंवा एक्सप्लेनेशन या थिअरीने दिलेलं नाही. आणि सगळ्यात महत्वाची बाजू, एखाद्या ऍटम पासून किंवा जे काही ऍटम्स आहेत त्यांचं कॉम्बिनेशन झाल्यानंतर मॉलिक्यूल तयार होतो. ऍटम गेट कंबाइन्स टू फॉर्म मॉलिक्यूल अँड ड्युरिंग दिस प्रोसेस इट इज ऑब्झर्व्ड दॅट एनर्जी गेट डिक्रीजेस. जेव्हा ऍटमचं रूपांतर त्यांच्या मॉलिक्यूल मध्ये होतं तेव्हा एनर्जी कमी होते. मग ती एनर्जी कमी का होते किंवा एनर्जी बद्दल कुठलीही वाच्यता केली नाही. टोटली सायलेंट अबाउट एनर्जी ऑफ द मॉलिक्यूल.
एनर्जी बद्दल कसलीही वाच्यता या थिअरीमध्ये आपल्याला दिसून आलेली नाही. सो दीज आर द अदर ड्रॉबॅक ऑफ द ऑक्टेट थिअरी. याच्यानंतर पुढचा जो बॉन्ड आहे तो आयोनिक किंवा इलेक्ट्रोव्हॅलंट बॉन्ड. आयोनिक बॉन्ड किंवा त्याला इलेक्ट्रोव्हॅलंट बॉन्ड असं म्हटलं जातं. सो आयोनिक बॉन्ड that is the bond formed by complete transfer of one or more electron from the outermost shell of one atom to the outermost shell of another. बघा आयोनिक बॉन्डची व्याख्या काय? the bond formed by complete transfer of one or more electron from the outermost shell of one atom to the outermost shell of another is known as ionic bond. ही पहिली व्याख्या. दुसरी व्याख्या अशी आहे, इंटर आयोनिक इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. दोन अपोजिटली चार्जड आयन मध्ये असणारा जो इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे त्यालाच आयोनिक बॉन्ड असं म्हटलं जातं. आता हा जो आयोनिक बॉन्ड आहे, आयोनिक बॉन्ड्स विल फॉर्म बाय इझिली बिटवीन एलिमेंट्स विथ कंपॅरेटिव्हली लो आयोनायझेशन एन्थाल्पी. आता हा आयोनिक बॉन्ड कोणामध्ये तयार होणार आहे? तर अशा इलेमेंट मध्ये तयार होणार आहे की पैकी एक असा असला पाहिजे की ज्याची आयोनायझेशन एन्थाल्पी कमी आहे, आणि दुसरा इलेमेंट असा असला पाहिजे that element with comparatively high negative value of the electron gain enthalpy. म्हणजे एकाची आयोनायझेशन एन्थाल्पी कमी पाहिजे याचा अर्थ त्यानं सहजासहजी इलेक्ट्रॉन लॉस केला पाहिजे, आणि दुसरा जो आहे त्याची इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी ही हाय निगेटिव्ह पाहिजे, म्हणजे त्याची इलेक्ट्रॉन बद्दल असणारी अफिनिटी ही जास्त असली पाहिजे. म्हणजे एक इलेक्ट्रॉन सहज देणारा पाहिजे तर दुसरा इलेक्ट्रॉन सहज घेणारा पाहिजे, आणि तर यांच्यामध्ये आयोनिक बॉन्ड त्या ठिकाणी तयार होऊ शकतो. मग तुम्हाला रिप्रेझेंटेशन या दोन रिएक्शननी दिलेलं आहे. जो एम आहे दॅट एम लुजेस इलेक्ट्रॉन ऍज इट हॅव लो आयोनायझेशन एन्थाल्पी. एक्स आहे इट गेन्स इलेक्ट्रॉन ऍज इट हॅव हाय निगेटिव्ह इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. एक लॉस करतोय, गेन करतोय. यानं लॉस केल्यामुळे याच्यावरती चार्ज आला पॉझिटिव्ह, यानं गेन केल्यामुळे याच्यावरती चार्ज आला निगेटिव्ह, आणि हे जे काही अपोजिट चार्जचे आयन आहेत दे आर हेल्ड टुगेदर बाय इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन दॅट इज आयोनिक ऑर द इलेक्ट्रोव्हॅलंट बॉन्ड. आता इथं द क्वांटिटेटिव्ह मेजर ऑफ द स्टॅबिलिटी ऑफ द आयोनिक कंपाऊंड इज प्रूव्ड बाय इट्स एन्थाल्पी ऑफ लॅटाइज फॉर्मेशन. आता हे जे आयोनिक कंपाऊंड आहे, मग आयोनिक कंपाऊंडची स्टॅबिलिटी आपण जर कम्पेअर करायची झाली तर त्या आयोनिक एखादा आयोनिक कंपाऊंड जास्त स्टेबल आहे तर एखादा आयोनिक कंपाऊंड कमी स्टेबल आहे. आपण थर्मल स्टॅबिलिटी ही प्रॉपर्टी अभ्यासलेली आहे, बरोबर आहे. थर्मल स्टॅबिलिटी, एखादा कंपाऊंड जो आहे तो थोडीशी उष्णता दिली की लगेच त्याचं डिकम्पोजिशन होतंय, मात्र एखादा पदार्थ किती जरी उष्णता दिली तर त्याचं सहज डिकम्पोजिशन होत नाही. याला म्हटलं जातं थर्मल स्टॅबिलिटी, अँड दॅट थर्मल स्टॅबिलिटी इज असोसिएटेड विथ एन्थाल्पी ऑफ लॅटाइज फॉर्मेशन. एन्थाल्पी ऑफ लॅटाइज फॉर्मेशन बद्दल आपण थर्मोडायनेमिक मध्ये बॉर्न हेबर सायकल आणि हेज लॉ याच्या मदतीनं आपण सोडियम क्लोराईडची क्रिस्टल लॅटाइज एन्थाल्पी आपण त्या ठिकाणी फाइंड आउट केली आहे, आणि तिथं आपण त्याची व्याख्या बघितलेली आहे. आता फक्त ओझरती ती व्याख्या इथं बघणार आहे. लॅटाइज एन्थाल्पी दॅट इज एन्थाल्पी ऑफ एन आयोनिक सॉलिड इज डिफाइन्ड एज द एनर्जी रिक्वायर्ड टू completely separate one mole of an ionic compound into its constituent gaseous ion. आपण तिथं बघितलंय की जर आपण एक मोल इतका तो आयोनिक कंपाऊंड घेतला असेल तर त्याचं कॉन्स्टिट्युएंट गॅसियस आयन मध्ये रूपांतर करण्यासाठी जी एनर्जी लागणार आहे त्या एनर्जीला लॅटाइज एन्थाल्पी असं म्हटलं जातं. आता ही जी व्याख्या आहे ती व्याख्या प्रॅक्टिकली आहे, कारण प्रत्यक्ष व्याख्या मात्र वेगळी आहे, आणि प्रत्यक्ष व्याख्या जी आहे ती आपण थर्मोडायनेमिक मध्ये अभ्यासलेली आहे. द अमाऊंट ऑफ एनर्जी रिलीज्ड व्हेन वन मोल ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड युनिट फॉर्म्ड फ्रॉम इट्स अ कॉन्स्टिट्युएंट गॅसियस आयन. ऍक्च्युली ही डेफिनेशन आहे, पण फॉर्मेशन होत असताना जी एनर्जी बाहेर टाकली जाते ती मोजता येणं अशक्य आहे, आणि त्याच्यासाठी
म्हणजे पाठीमागे मी तुम्हाला हा चॅप्टर शिकवत असताना सांगितलं होतं, आपली मानवाची जातच अशी आहे की आपल्याला चांगलं काही निर्माण करता येत नाही, किंबहुना करता येत असेल पण ते तयार करण्यासाठी किंवा ते चांगलं करण्यासाठी भरपूर काही कालावधी जावा लागतोय आणि भरपूर कष्ट घ्यावे लागतात. याच्या उलट जे काही चांगलं आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं लवकरात लवकर मात्र आपण मोडू किंवा तोडू शकतो. म्हणजे आपल्याला कन्स्ट्रक्ट काही करता येत नाही, मात्र डिस्ट्रक्ट मात्र फास्टली करता येतं. क्वचित या प्रॉपर्टीचा वापर इथं केला गेलेला आहे. त्यामुळे लॅटाईस एन्थॅल्पीची व्याख्या काय दिली जाते, तर लॅटाईस एन्थॅल्पी ऑफ एन आयोनिक सॉलिड इज डिफाइन्ड ॲज द एनर्जी रिक्वायर्ड टू कम्प्लिटली सेपरेट वन मोल ऑफ आयोनिक कंपाऊंड इनटू गॅसियस कॉन्स्टिट्युएंट आयन. लक्षात घ्या, ज्या वेळी आपण बॉन्ड एन्थॅल्पीचा विचार करतो तिथं सुद्धा बॉन्ड फॉर्मेशन एन्थॅल्पी ऐवजी बॉन्ड ब्रेकिंग एनर्जी त्या ठिकाणी विचारामध्ये घेत असतो. कारण आपलं काही नेचर कसं आहे, डिस्ट्रक्टिव्ह आहे, कन्स्ट्रक्टिव्ह नेचर नाही, डिस्ट्रक्टिव्ह नेचर आहे. क्वचित या प्रॉपर्टीचा वापर आपण या एन्थॅल्पी मोजत असताना करून घेतोय. नेक्स्ट इज दॅट बॉन्ड पॅरामीटर्स. आता जे काही बॉन्ड तयार होत आहेत त्या बॉन्डच्या बाबतीमध्ये काही मोजमाप आपण घेणार आहे, काही बॉन्ड पॅरामीटर्स आहेत. मग त्यापैकी बॉन्ड लेंथ आहे, बॉन्ड अँगल आहे, बरेच या पद्धतीचे पॅरामीटर आपण पुढे डिस्कस करतोय. बॉन्ड एन्थॅल्पी आहे, तर पहिला जो बॉन्ड पॅरामीटर आहे तो बॉन्ड लेंथ. तर बॉन्ड लेंथ म्हणजे काय, दॅट इज द इक्विलिब्रियम डिस्टन्स बिटवीन द न्यूक्लिया ऑफ टू बॉन्डेड ॲटम इन अ मोलेक्युल. तुम्ही जो काही मोलेक्युल घेतलाय त्या मोलेक्युल मध्ये ज्या काही बॉन्डेड न्यूक्लिया आहेत त्यांच्यामधलं इक्विलिब्रियम डिस्टन्स. सो इक्विलिब्रियम डिस्टन्स बिटवीन न्यूक्लिया ऑफ टू बॉन्डेड ॲटम इज नोन एज द बॉन्ड लेंथ. त्याला बॉन्ड लेंथ म्हटलं जातं. पर्टिक्युलरली दॅट इज द डिस्टन्स बिटवीन सेंटर ऑफ न्यूक्लिया ऑफ टू बॉन्डेड ॲटम. त्या बॉन्डेड ॲटमच्या सेंटर ऑफ न्यूक्लियस मधलं जे डिस्टन्स आहे त्याला म्हटलं जातं बॉन्ड लेंथ. आता ही जी काही बॉन्ड लेंथ आहे ती वेगवेगळ्या प्रकारची आहे. मग जर तो जे बॉन्डेड स्पेसिस ॲटम्स असतील, बॉन्डेड स्पेसिस जर ॲटम्स असतील आणि त्या दोन ॲटम मध्ये जर कोव्हॅलंट बॉन्ड असेल तर तिथं असणार आहे ती कोव्हॅलंट बॉन्ड लेंथ. जर काही मोलेक्युल एकमेकाला व्हॅन्ड्रॉल फोर्सच्या सहाय्याने बांधले गेले असतील तर त्या दोन मोलेक्युल मध्ये असणारे जे कॉन्स्टिट्यूटेड ॲटम्स आहेत त्यांच्या सेंटर ऑफ न्यूक्लियस मधलं जे डिस्टन्स आहे त्याला व्हॅन्ड्रॉल बॉन्ड लेंथ असं म्हटलं जातं. मेटॅलिक बॉन्ड लेंथ, जर तुम्ही घेतलेली स्पेसिस ही मेटॅलिक क्रिस्टल असेल तर मेटॅलिक क्रिस्टल मध्ये मेटॅलिक बॉन्ड लेंथ असणार आहे. मग बॉन्ड लेंथ कोणत्या प्रकारचे त्याच्यानुसार रेडियसचे प्रकार आहेत की जे तुम्हाला इथं समोर दिलेले आहेत. कोव्हॅलंट रेडियस, व्हॅन्डरवॉल रेडियस या पद्धतीने. मग कोव्हॅलंट रेडियस म्हणजे काय, द कोव्हॅलंट रेडियस इज द half of the distance between two similar atoms joined by covalent bond. आकृती नंबर 1 मध्ये तुम्हाला दिसतंय ए आणि बी हे दोन ॲटम आहेत. लक्षात घ्या, हे दोन ॲटम आहेत. मे बी सिमिलर ऑर डिफरंट, सिमिलर असतील किंवा वेगवेगळे असतील, की जे दोन एकमेकाला कोव्हॅलंट बॉन्डच्या सहाय्याने बांधले गेलेले. लक्षात आलंय. आणि यांच्यामधलं जे डिस्टन्स आहे, यांच्या न्यूक्लिया मधलं जे डिस्टन्स आहे त्याला आपण या ठिकाणी कोव्हॅलंट बॉन्ड लेंथ म्हणणार आहे. आणि त्याचा हाफ केला की तुम्हाला जे मिळेल ती कोव्हॅलंट रेडियस. ही आहे ती कोव्हॅलंट रेडियस. नेक्स्ट इज दॅट व्हॅन्डरवॉल रेडियस. द व्हॅन्डरवॉल रेडियस इज द हाफ ऑफ द डिस्टन्स बिटवीन टू सिमिलर ॲटम्स इन सेपरेट मोलेक्युल. इथं तुम्हाला दोन वेगवेगळे मोलेक्युल दिसत आहेत. हा एक मोलेक्युल आणि हा एक मोलेक्युल आहे. लक्षात आलं, हे दोन सेपरेट मोलेक्युल आहेत आणि या दोन सेपरेट मोलेक्युलच्या ॲटम्स मधलं जे डिस्टन्स आहे, हा ॲटम याचा सेंटर ऑफ न्यूक्लियस, तो हा ॲटम याचा सेंटर ऑफ न्यूक्लियस, हे जे डिस्टन्स आहे त्याला म्हटलं जातं व्हॅन्डरवॉल रेडियस. इथं आकृतीमध्ये आपल्याला दिसतंय कोव्हॅलंट रेडियस पण दाखवली गेली आहे आणि व्हॅन्डरवॉल रेडियस पण दाखवली गेलेली आहे. इथं जी कोव्हॅलंट रेडियस जी दाखवली गेली आहे म्हणजे कोव्हॅलंट बॉन्ड लेंथ आहे 198 पिकोमीटर
198चा हाफ केला तर कोव्हॅलंट रेडियस आहे 99 पिकोमीटर. व्हॅन्डरवॉल बॉन्ड लेंथ आहे 360 पिकोमीटर आणि त्याचा हाफ केला तर व्हॅन्डरवॉल रेडियस आपल्याला मिळते 180 पिकोमीटर. तर या पद्धतीनं कोव्हॅलंट रेडियस, व्हॅन्डरवॉल रेडियस याचं स्कीमॅटिक रिप्रेझेंटेशन तुम्हाला या पद्धतीनं सांगता येईल. तिसरं जे काही दुसरं पॅरामीटर आहे ते बॉन्ड अँगल. तर बॉन्ड अँगल त्याच्या नावामध्येच आहे, अँगल बिटवीन बॉन्ड्स, अँगल बिटवीन द बॉन्ड. एखाद्या मॉलिक्युल मध्ये जे बॉन्ड्स असणार आहेत त्यांच्यामधला जो बॉन्ड असणार आहे त्याला बॉन्ड अँगल असं म्हणणार आहे. सो अँगल बिटवीन द ऑर्बिटल containing bonding electron pair around the central atom in a molecule or complex ion is known as bond angle. लक्षात आलं, एक बॉन्ड म्हणजेच एक इलेक्ट्रॉन पेअर. मग बॉन्डिंग इलेक्ट्रॉन पेअर मधलं जे काही अँगल असेल तो घ्या किंवा दोन बॉन्ड मधला जो काही अँगल आहे तो अँगल घ्या, त्याला बॉन्ड अँगल असं म्हणणार आहे. एक्झाम्पल तुम्हाला दिसतंय, वॉटर मॉलिक्युल आहे, OH हा बॉन्ड आहे, हा OH बॉन्ड आहे आणि या दोन OH बॉन्ड मध्ये जे काही अँगल आहे तो म्हणजे 104 डिग्री आणि 5 मिनिट तो बॉन्ड अँगल असणार आहे. तिसरं जे पॅरामीटर आहे ते बॉन्ड एन्थाल्पी, द अमाउंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड टू ब्रेक 1 मोल ऑफ बॉन्ड ऑफ अ पर्टिक्युलर टाइप बिटवीन टू ॲटम्स इन गॅसियस स्टेट. आपण ही व्याख्या सुद्धा आपण थर्मोडायनेमिक मध्ये बघितलेली आहे. दॅट इज एनर्जी रिक्वायर्ड टू ब्रेक 1 मोल ऑफ बॉन्ड of a particular type between two atoms in a gaseous state. तर या पद्धतीने आपण बॉन्ड एन्थाल्पी म्हणलं जातं. आणि इथेही मागाशी मी सांगितलं ते आपल्या मानवी गुणधर्माचा वापर केला जातोय, दॅट इज टू ब्रेक द बॉन्ड. ब्रेकिंग आम्हाला करता येते, त्याच्यानुसार बॉन्ड एन्थाल्पीची व्याख्या बॉन्ड ब्रेकिंग एनर्जी या पद्धतीने घेतली जाते. नायट्रोजनचं एक्झाम्पल तुम्हाला दिलंय, NN ट्रिपल बॉन्ड आहे, तो ब्रेक करण्यासाठी लागणारी जी एनर्जी आहे, 1 मोलचा जर नायट्रोजन गॅस घेतला आणि 1 मोलच्या नायट्रोजन गॅस मधला NN बॉन्ड ब्रेक करायचा झाला तर लागणारी जी एनर्जी आहे ती 946 किलो जूल प्रति मोल इतके. इन केस ऑफ पॉलिएटॉमिक मॉलिक्युलच्या बाबतीमध्ये आपण अभ्यासलं हे सुद्धा, ऍव्हरेज बॉन्ड एन्थाल्पी घेतली जाते. म्हणजे वॉटरचंच एक्झाम्पल आपण त्या ठिकाणी सुद्धा घेतलं होतं आणि इथं सुद्धा वॉटरचंच एक्झाम्पल आपल्याला दिलं गेलेलं आहे. मग याच्यामध्ये वॉटर मधला पहिला OH बॉन्ड ब्रेक केला, 502 किलो जूल एवढी एनर्जी लागली. दुसरा OH बॉन्ड ब्रेक केला, 427 किलो जूल एवढी एनर्जी लागली. या दोन एन्थाल्पीची बेरीज आपण केली, त्याला भागिले 2 केलं, आपल्याला मिळालं ऍव्हरेज बॉन्ड एन्थाल्पी. सो ऍव्हरेज बॉन्ड एन्थाल्पी ऑफ OH बॉन्ड इन वॉटर इज 464.5 किलो जूल पर मोल. So in case of polyatomic molecule, mean or average bond enthalpy is used. It is obtained by dividing total bond dissociation enthalpy by the number of bond broken. लक्षात आलंय, एकूण बॉन्ड एन्थाल्पी किती आहे, प्रत्येक जेवढे बॉन्ड आहेत त्या प्रत्येक बॉन्ड ब्रेक करण्यासाठी काही ना काहीतरी एनर्जी लागणार आहे, त्या सगळ्याची बेरीज करायची, तुम्हाला टोटल बॉन्ड डिसोसिएशन एन्थाल्पी मिळेल, डिवाइडेड बाय नंबर ऑफ बॉन्ड, बॉन्डची संख्या आपण त्या ठिकाणी डिवाइड करायचे आहे आणि या पद्धतीने तुम्हाला ऍव्हरेज बॉन्ड एन्थाल्पी मिळून जाईल. चौथं जे पॅरामीटर आहे ते बॉन्ड ऑर्डर. सो बॉन्ड ऑर्डर इज नथिंग बट नंबर ऑफ बॉन्ड्स बिटवीन टू ॲटम्स इन अ मॉलिक्यूल. अगदी हायड्रोजन मॉलिक्यूलची बॉन्ड ऑर्डर सांगायची झाली तर 1 आहे, ऑक्सिजन मॉलिक्यूलची बॉन्ड ऑर्डर सांगायची झाली तर ती 2 आहे, नायट्रोजन मॉलिक्यूलची बॉन्ड ऑर्डर सांगायची झाली तर ती 3 आहे. तर नंबर ऑफ बॉन्ड बिटवीन टू ॲटम्स इन अ मॉलिक्यूल इज रेफर्ड एज बॉन्ड ऑर्डर. आता आपल्याला 2 ऑब्झर्वेशन इथं नोंदवले गेलेले आहेत. आयसो इलेक्ट्रॉनिक मॉलिक्युल्स अँड आयॉन्स हॅव आयडेंटिकल बॉन्ड ऑर्डर. आयसो इलेक्ट्रॉनिक मॉलिक्यूल आणि काही आयॉन्स यांची जी बॉन्ड ऑर्डर आहे ती सारखी असणार आहे. मग एक्झाम्पल तुम्हाला दिलंय, फ्लोरीन मॉलिक्यूल अँड O2 फ्लोरीन मॉलिक्यूल आणि O2 हे आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस आहेत आणि यांची जी बॉन्ड ऑर्डर आहे ती 1 इतकी आहे. फ्लोरीन अँड O2 थोडक्यात पेरॉक्साइड आयॉन ज्याला आपण म्हणतो, तो पेरॉक्साइड आयॉन, फ्लोरीन आणि पेरॉक्साइड आयॉन यांच्यामध्ये बॉन्ड ऑर्डर 1 आहे. N2 नायट्रोजन, कार्बन मोनॉक्साइड and NO+ have bond order equal to 3. तर N2, CO and NO+, these are isoelectronic spaces
अँड दीज आयसोइलेक्ट्रॉनिक स्पेसिस हॅव सेम बॉन्ड ऑर्डर. मग त्याच्यामध्ये आपल्याला नायट्रोजन आणि कार्बन मोनॉक्साईड हे मोलेक्युल्स आहेत. तर NO प्लस हा आयॉन आहे. पहिल्या एक्झाम्पल मध्ये फ्लोरीन हा मोलेक्युल आहे, तर O2 मायनस हा आयॉन आहे. आपल्याला ऑब्झर्वेशन असे येते, जर आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस असतील मग ते मोलेक्युल असू द्या नाहीतर आयॉन असू द्या, बॉन्ड ऑर्डर सारखे असणार आहे. ए जनरल कोरिलेशन used for understanding the stabilities of the molecule is that. आता या बॉन्ड ऑर्डरचा वापर आपण स्टॅबिलिटी सांगण्यासाठी करू शकतो. कसा करणार आहे? विथ इन्क्रीज इन बॉन्ड ऑर्डर द बॉन्ड एन्थाल्पी इन्क्रीजेस अँड बॉन्ड लेंथ डिक्रीजेस. लक्षात घ्या, जितकी बॉन्ड ऑर्डर वाढली जाणार आहे, बॉन्ड ऑर्डर वाढली की बॉन्ड एन्थाल्पी वाढली जाणार आहे, आणि बॉन्ड एन्थाल्पी वाढली की बॉन्ड लेंथ कमी होणार आहे. थोडक्यात जितकी बॉन्ड ऑर्डर जास्त असेल तेवढी स्टॅबिलिटी जास्त असणार आहे. ग्रेटर द बॉन्ड ऑर्डर greater will be the stability as this bond having higher or greater bond enthalpy. लक्षात आले? जेवढा बॉन्ड शॉर्ट असेल तेवढा तो बॉन्ड स्ट्रॉंग असणार आहे. लक्षात आले? थोडक्यात बॉन्ड ऑर्डर बॉन्ड एन्थाल्पी वरती परिणाम करते आणि बॉन्ड लेंथ वरती पण परिणाम करते. बॉन्ड ऑर्डर जितकी जास्त असेल तेवढी बॉन्ड एन्थाल्पी जास्त असणार आहे, मात्र बॉन्ड लेंथ कमी होणार आहे. हे लक्षात ठेवायचं आहे. सो दॅट्स ऑल अबाउट बॉन्ड ऑर्डर. नेक्स्ट इज दॅट रेझोनन्स स्ट्रक्चर. पाचवं जे पॅरामीटर आहे ते रेझोनन्स स्ट्रक्चर. आपण याचा अभ्यास ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने केलंय. डिलोकलायझेशन ऑफ इलेक्ट्रॉन पेअर, जे डिलोकलायझेशन आपण दाखवतोय, आणि या डिलोकलायझेशन मुळे आपल्याला व्हेरियस रेझोनेटिंग स्ट्रक्चर्स आपल्याला मिळतात, आणि ही रेझोनेटिंग स्ट्रक्चर रिप्रेझेंट करण्यासाठी आपण लोएस्ट एनर्जी जे हायब्रिड स्ट्रक्चर त्या ठिकाणी रिप्रेझेंट करतो. सो अकॉर्डिंग टू कॉन्सेप्ट ऑफ रेझोनन्स, व्हेनेवर अ सिंगल लेव्ही स्ट्रक्चर cannot be described. Single Lewis structure cannot be described. A molecule accurately, a number of structure with similar energy, position of nuclei, bonding and non-bonding pair of electron are taken as canonical structure of the hybrid which describe the molecule accurately. म्हणजे जर एखादा मोलेक्युल वेगवेगळ्या लेव्ही स्ट्रक्चरने आपण त्या ठिकाणी दाखवू शकतोय, त्यापैकी कुठलंच लेव्ही स्ट्रक्चर आपल्याला त्या मॉलिक्युलच्या सगळ्या प्रॉपर्टी एक्सप्लेन करत नसेल, तर अशा वेळी या सगळ्या स्ट्रक्चरचं आपण कॉम्बिनेशन करतो आणि एक हायब्रिड स्ट्रक्चर देतो की ज्याला आपण रेझोनन्स स्ट्रक्चर त्या ठिकाणी म्हणतोय. एक्झाम्पल जर द्यायचं झालं तर एक ओझोन मॉलिक्युलचं तुम्हाला स्ट्रक्चर दाखवलं गेलेलं आहे. ओझोन मध्ये हा जो डबल बॉन्ड आहे तो एकदा आपण या बाजूला दाखवलाय, तर दुसऱ्या स्ट्रक्चर मध्ये या बाजूला दाखवलाय, तर याला कॅनॉनिकल स्ट्रक्चर फर्स्ट आणि हे कॅनॉनिकल स्ट्रक्चर सेकंड. आता या दोन्ही स्ट्रक्चर सगळ्या प्रॉपर्टी एक्सप्लेन करू शकत नाही, त्यामुळे त्या प्रॉपर्टींचं एक्सप्लेनेशन देण्यासाठी आपण हे रेझोनन्स हायब्रिड स्ट्रक्चर, जे स्ट्रक्चर 3 दाखवलंय ते रेझोनन्स हायब्रिड स्ट्रक्चर. मग या रेझोनन्स स्ट्रक्चरचा फायदा काय? तर रेझोनन्स स्टॅबिलायझेस द मॉलिक्यूल as the energy of resonance hybrid is less than the energy of any single canonical structure. तर या रेझोनन्स हायब्रिड स्ट्रक्चरची एनर्जी या कॅनॉनिकल स्ट्रक्चर पेक्षा कमी असणार आहे, त्यामुळं स्टॅबिलिटी आपल्याला त्या ठिकाणी एक्सप्लेन करता येते. रेझोनन्स एव्हरेज द बॉन्ड कॅरेक्टरिस्टिक ऑफ होल. म्हणजे आपल्याला इथे दिसतंय हा जो ऑक्सिजन ऑक्सिजन सिंगल बॉन्ड घेतला तर 148 पिकोमीटर आहे, डबल बॉन्ड घेतला तर 121 पिकोमीटर आहे. मात्र ओझोन मधला कुठलाही ओ बॉन्ड जर आपण बॉन्ड लेंथ जर त्या ठिकाणी बघितली तर ती बॉन्ड लेंथ 128 पिकोमीटर इतकी आहे. म्हणजे कुठलीही बॉन्ड लेंथ ओझोन मधली ओ बॉन्ड लेंथ मोजली तर 128 पिकोमीटर आहे. मग त्याचं एक्सप्लेनेशन आपल्याला रेझोनन्स थिअरीच्या साइन आपल्याला देता येईल. नेक्स्ट पॅरामीटर इज दॅट पोलॅरिटी ऑफ द बॉन्ड, किंवा त्याला बॉन्ड पोलॅरिटी असं म्हटलं जातं. इन केस ऑफ heteronuclear molecule, the shared electron pair between two atoms get displaced more toward more electronegative atom. यालाच आपण ऑर्गॅनिक केमिस्ट्री मध्ये इंडक्टिव्ह इफेक्ट असं म्हटलं जात आहे. दॅट इज परमनंट पोलरायझेशन ऑफ सिंगल कोव्हॅलंट बॉन्ड बिटवीन टू atoms of a molecule due to slight shifting
ऑफ शेअर्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन टुवर्ड्स मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ऍटम, याला आपण त्या ठिकाणी इंडक्टिव्ह इफेक्ट म्हणलं जात आहे. आणि त्याच्यामुळं ज्या ऍटम कडे, ज्या मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ऍटम कडे इलेक्ट्रॉन पेअर शिफ्ट होते, इट अक्वायर पार्शियल निगेटिव्ह चार्ज व्हाईल अदर अक्वायर पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज. आणि हे पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज आणि पार्शियल निगेटिव्ह चार्ज आल्यामुळं त्या पोलार मॉलिक्यूल कडे एक प्रॉपर्टी डेव्हलप होणार आहे की ज्याला आपण डायपोल मुवमेंट असं म्हणतोय. सो डायपोल मुवमेंट कॅन बी डिफाइन्ड ॲज द प्रोडक्ट ऑफ द मॅग्निट्यूड ऑफ द चार्ज अँड द डिस्टन्स बिटवीन सेंटर ऑफ पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह चार्ज. त्याला आपण डायपोल मुवमेंट म्हणलं गेलंय. दॅट डायपोल मुवमेंट इज रिप्रेझेंटेड बाय म्यू. ग्रीक लेटर म्यू न त्या ठिकाणी डिनोट केलं जात आहे. मॅथमॅटिकली दिस डायपोल मुवमेंट म्यू इक्वल टू charge, that is q, expressed in coulomb, and distance of separation, that is expressed in meter. मग चार्ज कुलोम मध्ये, डिस्टन्स जे आहे ते मीटर मध्ये, या दोन्हीचा जर प्रॉडक्ट घेतला तर आपल्याला डायपोल मुवमेंट मिळून जाईल. सो डायपोल मुवमेंट इज युजली एक्सप्रेस्ड इन डॅबा. ती डॅबा मध्ये आपण एक्सप्रेस करतोय. अँड दिस वन डॅबा इक्वल टू 3.33564 इंटू 10⁻³ कुलोम्ब मीटर. लक्षात घ्या, कुलोम्ब मीटर म्हणजेच 3.3356 गुणिले 10⁻30 कुलोम्ब मीटर इज नथिंग बट 1 डॅबा. या पद्धतीनं मग आपल्याला या ठिकाणी दिसतंय की एक मॉलिक्यूल तुम्हाला या ठिकाणी दाखवलं गेलंय, वॉटर मॉलिक्यूल. याच्यामध्ये डायपोल मुवमेंट आणि रिझल्टंट डायपोल मुवमेंट या दोन दाखवले गेलेले आहेत. वॉटर मॉलिक्यूल मध्ये आपल्याला दिसतंय सेंट्रल ऑक्सिजन इज मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह वन. सेंट्रल ऑक्सिजन हा मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे ऍज कम्पेअर टू द हायड्रोजन. त्यामुळं जो व्हेक्टर आहे त्याची डायरेक्शन ऑक्सिजनच्या साईडला आहे. जो व्हेक्टर आहे दॅट व्हेक्टर्स हॅव डायरेक्टेड टुवर्ड द ऑक्सिजन. आणि त्यामुळं इथं तुम्हाला जे रिझल्टंट डायपोल मुवमेंट जी मिळणार आहे वॉटर मॉलिक्यूलची 1.85 डी, 1.85 डी म्हणजे डॅबा. मग त्याची किंमत जर आपल्याला कुलोम मीटर मध्ये अपेक्षित किंवा कन्वर्ट करायची झाली तर 1.85 गुणिले 3.3356 गुणिले 10⁻30 कुलोम मीटर, यू विल गॉट द व्हॅल्यू 6.17 इंटू 10⁻30 कुलोम मीटर. दॅट इज द नेट डायपोल मुवमेंट फॉर द वॉटर. लक्षात घ्या, हा वेक्टर या बाजूला आहे, हा वेक्टर ऑक्सिजनच्या साईडला आहे. त्यामुळे वेक्टरची दिशा ऑक्सिजनच्या साईडला एकच दिसते. त्यामुळे रिझल्टंट डायपोल मुवमेंट त्या ठिकाणी असणार आहे. सो दिस वॉटर मॉलिक्यूल हॅव परमनंट डायपोल मुवमेंट अँड इट इज पोलार इन नेचर. त्याच्यानंतर दुसरं जे एक्झाम्पल तुम्हाला दिले ते BeF2 बेरिलियम डायफ्लोराइड आणि BF3 हे एक एक्झाम्पल दिलंय. आता BeF2 मध्ये सेंट्रल बेरिलियम इज बॉन्डेड विथ 2 फ्लोरीन ऍटम, 2 फ्लोरीन ऍटम बरोबर ती. आणि BeF2 चा जो शेप आहे तो डायगोनल आहे किंवा लिनियर आहे. एका सरळ रेषेमध्ये हे 3 ऍटम असणार आहेत. मग व्हेक्टरची जर डायरेक्शन बघितली तर एकमेकाच्या अपोजिट आहेत. आणि व्हेक्टरच्या डायरेक्शन जर एकमेकाला अपोजिट असतील तर ते व्हेक्टर एकमेकाला कॅन्सल होतात. आणि जर व्हेक्टर कॅन्सल होत असतील तर नेट डायपोल मुवमेंट 0 येणार आहे. लक्षात घ्या, इकडचा व्हेक्टर या साईडला आहे, या बॉन्डचं व्हेक्टर या साईडला आहे. सो डायरेक्शन ऑफ these vectors are opposite to one another, so cancel to one another and net dipole moment is 0 in BeF2. Likewise in BF3 मध्ये सुद्धा आपल्याला दिसतंय व्हेक्टर आर डायरेक्टेड अपोजिट टू वन अनदर. एकमेकापासून अपोजिट आहेत. या BF बॉन्डचा इकडे आहे, या BF बॉन्डचा इकडे आहे, या BF बॉन्डचा इकडे आहे. आणि जर हे व्हेक्टर एकमेकाच्या अपोजिट साईडला असतील तर ते एकमेकाला कॅन्सल होणार आहेत आणि नेट डायपोल मुवमेंट 0 मिळणार आहे. सो डायपोल मुवमेंट इन केस ऑफ BeF2 अँड BF3 इज 0. त्याच्यानंतर NH3 आणि NF3 या दोन्ही मध्ये आपल्याला कंपॅरिझन करायचं आहे. आपल्याला ऑब्झर्वेशन असेल की NH3 मधली जी काही रिझल्ट डायपोल मुवमेंट आहे ती जास्त आहे ऍज कम्पेअर टू NF3. बोथ ऑफ देम हॅव्हिंग पिरॅमिडल इन शेप. दोघांचा शेप पिरॅमिडल आहे. मग NH3 मध्ये डायपोल मुवमेंट जास्त आहे, NF3 मध्ये डायपोल मुवमेंट कमी आहे. मी याचं रिझन काय? सो बोथ मॉलिक्यूल हॅव पिरॅमिडल शेप विथ लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन ऑन द नायट्रोजन ऍटम. प्रत्येकामधल्या नायट्रोजनकडे लोन पेअर आहे, प्रत्येकाचा शेप पिरॅमिडल आहे. मात्र अमोनिया याची रिझल्टंट डायपोल मुवमेंट जास्त आहे, 4.90 गुणिले 10⁻30 कुलोम मीटर आहे. तर NF3 ची ती कमी आहे, 0.80
इंटू 10⁻³ कुलोमीटर इतके आहे. आता याचं रिझनिंग काय ते आपल्याला इथं पुढे दिलेलं आहे. द डायपोल मोमेंट ऑफ NH3 इज ग्रेटर दॅन दॅट ऑफ NF3. दिस इज बिकॉज इन केस ऑफ NH3 द ऑर्बिटल डायपोल ड्यू टू लोन पेअर इज इन द सेम डायरेक्शन. जो काही NH3 दिसतोय त्या NH3 मधले जे काही ऑर्बिटल डायपोल आहेत त्यांची दिशा एकाच दिशेला दिसत आहेत. हा हायड्रोजनचा नायट्रोजनकडे डायव्हर्ट आहे, तिन्ही हायड्रोजनचे नायट्रोजन डायव्हर्ट आहेत आणि नायट्रोजनचा कुठं लोन पेअरकडे डायव्हर्ट आहे. म्हणजे डायरेक्शन एका दिशेमध्ये आहेत. सो डायरेक्शन इज सेम. सो बिकॉज ऑफ दॅट रिझल्टंट डायपोल मोमेंट इज ग्रेटर. लक्षात आलंय. व्हेअर एज इन NF3 मध्ये काय दिसतंय, द ऑर्बिटल डायपोल इज इन द डायरेक्शन अपोजिट टू रिझल्टंट डायपोल मोमेंट. म्हणजेच नायट्रोजन आणि फ्लोरीन जे बॉन्ड आहेत त्यांची जी काही व्हेक्टर आहेत ते बाहेरच्या बाजूला आहेत आणि हे सगळे व्हेक्टर एकमेकाच्या अपोजिट साइडला इथे दिसत आहेत. आणि व्हेक्टर सम जर काढला तर तो व्हेक्टर सम काहीतरी त्या ठिकाणी मिळतोय आणि त्या व्हेक्टर सम वरून एका दिशेला हे सगळे दिसत आहेत. 3 बॉन्ड एका दिशेला आहेत आणि लोन पेअर एका बाजूला दिसते. त्यामुळे व्हेक्टर सम या बाजूला जास्त येतोय. त्यामुळे इथं डायपोल मुवमेंट या ठिकाणी काहीतरी आहे, परमनंट डायपोल मुवमेंट आहे बट लेस टू दॅट ऑफ NH3. तर या पद्धतीचं तुम्हाला एक्सप्लेनेशन सांगता येईल किंवा विचारलं जाऊ शकेल. जस्ट ऑल द कोव्हॅलंट बॉन्ड हॅव सेम पार्शियल आयोनिक कॅरेक्टर. द आयोनिक बॉन्ड ऑल्सो हॅव पार्शियल कोव्हॅलंट कॅरेक्टर. जसं पाठीमाग आपण अभ्यासलेलं आहे की जे काही कोव्हॅलंट बॉन्ड असतात त्यांच्यामध्ये आयोनिक कॅरेक्टर असतं. अगदी त्याच पद्धतीनं काही जे आयोनिक बॉन्ड आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा पार्शियल आयोनिक कॅरेक्टर असणार आहे. मग कोव्हॅलंट बॉन्ड मधलं आयोनिक कॅरेक्टर जर सांगायचं झालं तर आपण इंडक्टिव्ह इफेक्टचा त्या ठिकाणी रेफरन्स देणार आहे. कोव्हॅलंट बॉन्ड मधलं आयोनिक कॅरेक्टर जर सांगायचं झालं तर इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स त्या ठिकाणी सांगणार आहे आणि मग ते आयोनिक कॅरेक्टर आपण एक्सप्लेन करू शकतो. पण आयोनिक बॉन्ड मधलं जर कोव्हॅलंट कॅरेक्टर सांगायचं झालं तर त्याच्यासाठी जो रूल वापरणार आहे त्या रूलचं नाव आहे फजान रूल. सो कोव्हॅलंट कॅरेक्टर ऑफ आयोनिक बॉन्ड वॉज डिस्कस्ड बाय सायंटिस्ट फजान, दॅट इज रेफर्ड एज फजान रूल. मग या फजान रूल नुसार काय तर पहिला रूल असा आहे, द स्मॉलर द साइज ऑफ कॅटायन अँड लार्जर द साइज ऑफ एनायन द ग्रेटर द कोव्हॅलंट कॅरेक्टर. म्हणजेच कॅटायनचा आकार लहान पाहिजे आणि एनायनचा आकार मोठा पाहिजे. लक्षात घ्या, आपण हे डिस्कशन पी ब्लॉक एलिमेंट मध्ये सुद्धा केलेलं आहे की ज्याला आपण पोलरायझेबिलिटी असं नाव दिलं गेलं होतं. जर जो कॅटायन आहे त्या कॅटायनचा आकार लहान असेल आणि एनायनचा आकार मोठा असेल तर तो कॅटायन काय करतो तर त्या एनायनच्या इलेक्ट्रॉनला दोघांच्या सामायिक जागेमध्ये ओढून घेतोय. सो इट ब्रिंग आउट अ डिस्टॉर्शन इन द डिस्ट्रीब्युशन ऑफ इलेक्ट्रॉन अँड these electrons are pulled in the middle region of these two. या दोघांच्या मधल्या जागेमध्ये ते इलेक्ट्रॉन डेन्सिटी वाढवली जाते अँड दॅट इज सिमिलर टू दॅट ऑफ द कोव्हॅलंट कॅरेक्टर. त्याला पोलरायझेबिलिटी असं आपण पुढे नाव दिलेलं आहे. द स्मॉलर द साइज ऑफ कॅटायन, लार्जर द साइज ऑफ एनायन, ग्रेटर द कोव्हॅलंट कॅरेक्टर. म्हणजे कोव्हॅलंट कॅरेक्टर कधी जास्त असणार आहे जर कॅटायनचा आकार लहान असेल आणि एनायनचा आकार मोठा असेल तर. दुसरा क्रायटेरिया फजांनी सांगितलाय, द ग्रेटर द चार्ज ऑन कॅटायन अँड ग्रेटर कोव्हॅलंट कॅरेक्टर ऑफ द आयोनिक बॉन्ड. ग्रेटर द चार्ज ऑन कॅटायन, त्या कॅटायनचा जेवढा चार्ज जास्त असेल, चार्ज जास्त पाहिजे, साईज लहान पाहिजे. थोडक्यात याचा तिसरा मुद्दा या ठिकाणी दिलाय, फॉर कॅटायन ऑफ सेम साईज अँड चार्ज टिपिकल ऑफ ट्रान्झिशन मेटल इज मोर पोलरायझिंग दॅन one with the noble gas configuration NH2 NP6 typical alkali and alkaline earth metal cation. म्हणजे अल्कली किंवा अल्कलाइन अर्थ मेटल कॅटायन पेक्षा टिपिकल ट्रान्झिशन मेटल जे आहेत ते जास्त पोलराइज तुम्हाला दिसून येतील ऑफ सेम साइज अँड सेम चार्ज. लक्षात आलंय. पण त्याचं रिझनिंग जे काही आहे ते रिझनिंग काय तर त्यांचं असणारं इनकम्प्लीट डी ऑर्बिटल. जे इनकम्प्लीट डी ऑर्बिटल आहे, पार्शियली फिल्ड जे डी ऑर्बिटल आहे अँड बिकॉज ऑफ दॅट दे आर रेफर्ड ॲज अ ट्रान्झिशन इलेमेंट. तर 3 महत्वाचे रूल सायंटिस्ट फजांनी दिलेले आहेत. एक पहिला रूल सांगितलाय,
स्मॉलर द साइज ऑफ द कॅटायन अँड लार्जर द साइज ऑफ anion. दुसरा सांगितलाय ग्रेटर इज द चार्ज ऑन द कॅटायन. थोडक्यात चार्ज टू साइज किंवा चार्ज टू रेडियस रेशो जास्त असला पाहिजे. ग्रेटर द चार्ज टू रेडियस रेशो ऑफ द कॅटायन ग्रेटर विल बी द कोव्हॅलेंट कॅरेक्टर. आणि तिसरा सांगितलाय फॉर कॅटायन्स ऑफ द सेम साइज अँड चार्ज टिपिकल ट्रान्झिशन मेटल आर मोर पोलरायझिंग दॅन दॅट ऑफ वन विथ नोबल गॅस कॉन्फिगरेशन NH2NP6 टिपिकल अल्कली अँड अल्कलाइन अर्थ मेटल कॅटायन. तर या पद्धतीनं आपल्याला सांगता येईल की जे काही फजान रूल आहे त्याच्यानुसार जे कोव्हॅलेंट कॅरेक्टर कधी जास्त असेल. जस्ट कोव्हॅलेंट कॅरेक्टरच्या बाबतीमध्ये जी प्रॉपर्टी आहे ती पोलरायझेबिलिटी. ती काय आहे? द कॅटायन पोलरायझेस द anion pulling the electronic charge towards itself, thereby increasing electronic charge between the two. That is buildup of electron charge density between the nuclei. The polarizing power of the cation, the polarizability of the anion, and the extent of distortion, that is polarization of anion, are the factor which determine the percentage covalent character in the ionic bond. म्हणजे जो कॅटायन आहे तो काय करणार आहे तर जो anion आहे त्याचे इलेक्ट्रॉन दोघांच्या कॉमन रिजन मध्ये ओढणार आहे. इट पुल द इलेक्ट्रॉनिक चार्ज टुवर्ड इटसेल्फ. आणि त्यामुळं आपल्याला कोव्हॅलेंट बॉन्ड सारखं कॅरेक्टर दिसून येईल. दोन ऍटमच्या मध्ये इलेक्ट्रॉन डेन्सिटी वाढलेली असणं यालाच आपण म्हणतोय दॅट इज बिल्डिंग ऑफ इलेक्ट्रॉन चार्ज डेन्सिटी बिटवीन द न्यूक्लियर, and that is nothing but the like to that of the covalent character. So the polarizing power of cation, the polarizability of anion, and extent of distortion of anion are the factor which determine the percentage of the covalent character in the ionic bond. तर या पद्धतीने आपण पहिली ऑक्टेट थिअरी त्याच्यामधला कोव्हॅलेंट बॉन्ड, आयोनिक बॉन्ड आणि जे काही लिमिटेशन्स आहेत ते डिस्कशन केलेले आहेत. बॉन्ड पॅरामीटर आपण बघितलेले आहेत आणि जस्ट याच्या अगोदर जे शेवटचं बॉन्ड पॅरामीटर जे आपण बघितलं पोलॅरिटी ऑफ द बॉन्ड, मग त्याच्यामध्ये डायपोल मुवमेंट आणि जी काही कोव्हॅलेंट बॉन्ड मध्ये असणारं आयोनिक कॅरेक्टर त्याच पद्धतीनं आयोनिक बॉन्ड मध्ये असणारं कोव्हॅलेंट कॅरेक्टर आपण डिस्कस केलंय. नेक्स्ट इज दॅट VSEPR थिअरी, दॅट इज व्हॅलन्स शेल इलेक्ट्रॉन पेअर रिपल्शन थिअरी. आता ही जी काही थिअरी आहे दिस गिव्स आयडिया अबाउट द शेप ऑफ द कोव्हॅलेंट मॉलिक्यूल. की जे व्हीबीटीन आपल्याला जी याच्या अगोदरची जी थिअरी आहे ऑक्टेट थिअरीने आपल्याला शेप बद्दल एक्सप्लेनेशन दिलेलं नाही, पण ही व्हॅलन्स शेल इलेक्ट्रॉन पेअर रिपल्शन थिअरी प्रेडिक्ट द शेप ऑफ कोव्हॅलेंट मॉलिक्यूल. सो द मेन पॉस्ट्युलेट्स ऑफ द VSEPR थिअरी आर. कोणकोणते पॉस्ट्युलेट आहे तर पहिलं पॉस्ट्युलेट आहे द शेप ऑफ द मॉलिक्यूल डिपेंड्स अपॉन द नंबर ऑफ व्हॅलन्स शेल इलेक्ट्रॉन बॉन्डेड और नॉन बॉन्डेड अराउंड द सेंट्रल ॲटम. म्हणजे कुठल्याही मॉलिक्यूलचा जो शेप असणार आहे तो कशावरती अवलंबून असणार आहे तर नंबर ऑफ इलेक्ट्रॉन व्हॅलन्स शेल इलेक्ट्रॉन पेअर, मग काही बॉन्डेड असतील किंवा काही नॉन बॉन्डेड असतील अराउंड द सेंट्रल ॲटम. सेंट्रल ॲटमच्या भोवती बॉन्डेड आणि नॉन बॉन्डेड इलेक्ट्रॉन पेअरची जी संख्या आहे त्याच्यानुसार शेप ठरला जाणार आहे. पेअर ऑफ इलेक्ट्रॉन इन द व्हॅलन्स शेल रिपेल वन अनदर. सो दीज इलेक्ट्रॉन पेअर ऑलवेज रिपेल्स टू वन अनदर सिन्स देअर इलेक्ट्रॉन क्लाउड आर निगेटिव्हली चार्ज. मग त्या इलेक्ट्रॉन पेअर मध्ये रिपल्शन काय तर हे सगळे इलेक्ट्रॉन क्लाउड हे निगेटिव्ह चार्ज आहेत. सो अल्टिमेटली और ऑब्वियसली दे रिपेल्स टू वन अनदर. These pairs of electron tends to occupy such position in the space that minimizes repulsion and thus maximize the distance between them. मग हे फोर्स ऑफ रिपल्शन कमी करण्यासाठी they becomes far apart from one another, एकमेकापासून लांब जात आहेत आणि एकमेकापासून लांब गेल्यामुळं त्यांच्यामधला रिपल्सिव्ह फोर्स कमी होईल आणि त्यांच्यामधलं डिस्टन्स मात्र वाढलं जाईल. The pairs of electron tends to occupy such position in the space that minimize the repulsion and thus maximize the distance between them. Next postulate is that the valence shell is taken as a sphere with the electron pairs
localizing on the spherical surface at maximum distance from one another. मग इथं जो काही सेंट्रल ऍटम आहे त्या सेंट्रल ऍटमची जी आउटरमोस्ट शेल आहे ती स्पेरिकल रिजन सारखी आपण किंवा स्पेरिकल सरफेस कन्सिडर करायचं आहे आणि या स्पेरिकल सरफेस वरती या इलेक्ट्रॉन पेअर एकमेकापासून जास्तीत जास्त अंतरावरती त्या ठिकाणी ठेवायचे आहेत की जेणेकरून मिनिमम रिपल्शन असेल. द मल्टिपल बॉन्ड इज ट्रीटेड ॲज इफ इट इज सिंगल इलेक्ट्रॉन पेअर अँड 2 or 3 इलेक्ट्रॉन पेअर्स ऑफ मल्टिपल बॉन्ड आर ट्रीटेड ॲज सिंगल सुपर पेअर. लक्षात घ्या, जर मल्टिपल बॉन्ड असेल तर मल्टिपल बॉन्डच्या बाबतीमध्ये आपण त्याला कन्सिडर करायचं, दॅट इज कन्सिडर्ड ॲज सिंगल इलेक्ट्रॉन पेअर. तो सिंगल इलेक्ट्रॉन पेअर म्हणून कन्सिडर करा. किंवा दोन म्हणजे मल्टिपल बॉन्ड याचा अर्थ 2 इलेक्ट्रॉन पेअर आहे किंवा 3 इलेक्ट्रॉन पेअर शेअर केलेले आहेत, त्यालाच म्हटलं जातं सिंगल सुपर पेअर. दॅट इज ट्रीटेड ॲज सिंगल सुपर पेअर. त्याला सिंगल सुपर पेअर असं म्हणायचं आहे. लक्षात आलंय? तर या पद्धतीनं जे काही व्हीएसईपीआर थिअरीचे आपण पॉच्युलेट बघतोय. नेक्स्ट पॉच्युलेट आणि सगळ्यात महत्वाचं पॉच्युलेट, 2 or more resonance structure can represent molecule. The VSEPR model is applicable. जर एखाद्या मॉलिक्युलचं 2 किंवा अनेक रेझोनन्स स्ट्रक्चरच्या साहाय्याने रिप्रेझेंटेशन करायचं असेल तर व्हीएसईपीआर थिअरी त्या ठिकाणी ऍप्लिकेबल किंवा अप्लाय करू शकतो. मग याच्यामध्ये आपल्याला जो फोर्स ऑफ रिपल्शन आहे त्याची स्ट्रेंथ कशी असेल तर लोन पेअर रिपल्शन इज ग्रेटर टू दॅट ऑफ लोन पेअर बॉन्ड पेअर रिपल्शन अँड दिस लोन पेअर बॉन्ड पेअर रिपल्शन इज ग्रेटर टू दॅट ऑफ बॉन्ड पेअर रिपल्शन. मग सगळ्यात हायेस्ट रिपल्सिव्ह इन्फ्लुएन्स कुठं आहे तर लोन पेअर मध्ये. त्याच्यापेक्षा कमी कुठं आहे तर लोन बॉन्ड पेअर मध्ये आणि सगळ्यात कमी कुठं असणार आहे तर बॉन्ड पेअर मध्ये. लक्षात आलंय? आणि या फोर्स ऑफ रिपल्शनचा विचार करून ते ज्या काही लोन पेअर आणि बॉन्ड पेअर आहेत ते एकमेकापासून जास्तीत जास्त अंतरावरती जात आहेत टू मिनिमाइज द रिपल्शन अँड टू अक्वायर मॅक्सिमम स्टॅबिलिटी अँड इट गिव्ह राईज टू द शेप, जॉमेट्रिकल शेप टू द मॉलिक्यूल. मग या पद्धतीनं काही मॉलिक्यूलचे शेप आपल्याला व्हीएसईपीआर थिअरीनं या ठिकाणी दिलेले आहेत. मग याच्यामध्ये मॉलिक्यूलचे जे प्रकार त्या ठिकाणी दिले गेलेले आहेत. सो जॉमेट्री ऑफ मॉलिक्यूल इन विच सेंट्रल ॲटम हॅज नो लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन. म्हणजे इथं मॉलिक्यूलचे काही वर्ग पाडलेले आहेत. मग या ठिकाणी पहिला वर्ग असा आहे की ज्याच्या सेंट्रल ॲटमच्या आउटरमोस्ट शेलमध्ये एकही लोन पेअर नाही. सेंट्रल ॲटमकडे लोन पेअर नसणारे जे मॉलिक्यूल आहेत त्यांचा विचार आपण पहिल्यांदा करणार आहे आणि त्याच्यानंतर जॉमेट्री ऑफ द मॉलिक्यूल इन विच सेंट्रल ॲटम हॅज लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन. मग सेंट्रल ॲटमकडे लोन पेअर असणाऱ्या मॉलिक्यूलचं स्ट्रक्चर कसं असेल ते नंतर आपण बघणार आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला जी कॅटेगरी दिली आहे ती कोणती तर ज्याच्या सेंट्रल ॲटमकडे इलेक्ट्रॉन पेअर म्हणजे लोन पेअर नाही अशांच्या म्हणजे फक्त बॉन्ड पेअर असणाऱ्या मॉलिक्यूलचं इथं आपण स्ट्रक्चर बघणार आहे. मग त्याच्यामध्ये पहिला जो मॉलिक्यूल आहे तो AB2. पहिला मॉलिक्यूल आहे तो AB2. मग या AB2 मध्ये आपल्याला दिसतंय की 2 बॉन्ड पेअर आहेत आणि या 2 बॉन्ड पेअर एकमेकापासून जास्तीत जास्त अंतरावरती आहेत. त्यामुळे जो जॉमेट्रिकल शेप मिळाला आहे तो लिनियर. याचे एक्झाम्पल आहेत BeCl2, HgCl2. दुसरा जो मॉलिक्यूल आहे तो AB3 मॉलिक्यूल. मग AB3 मध्ये 3 बॉन्ड पेअर आहेत की ज्या एकमेकापासून इक्वल डिस्टन्स वरती आहेत, सिमेट्रिकल त्या ठिकाणी एकमेकापासून अपार्ट झालेले आहेत आणि बॉन्ड अँगल आपल्याला इथे मिळतोय 120 डिग्री आणि एक्झाम्पल आहे BF3. याचा जॉमेट्रिकल शेप आहे ट्रायगोनल प्लेनर. नेक्स्ट इज दॅट टेट्राहेड्रल की ज्याच्यामध्ये AB4 ने रिप्रेझेंट करणार आहे. AB4. मग याच्यामध्ये सेंट्रल A इज सराउंडेड बाय 4B and that these are the 4 bond pairs and that symmetrically distributed surrounding to that A to minimize the force of repulsion. आणि सगळ्या बॉन्ड पेअर आहेत त्यामुळे सगळीकडे फोर्स ऑफ रिपल्शन सारखा असणार आहे. टेट्राहेड्रल शेप आपल्याला दिसून येईल. स्ट्रक्चर आहे दॅट इज CH4 and NH4+. त्याच्यानंतर पुढचं स्ट्रक्चर आहे AB5. मग याच्यामध्ये सेंट्रल A इज सराउंडेड बाय 5B आणि ह्या सगळ्या बॉन्ड पेअर्स आहेत इक्वली डिस्टन्स तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. मग याच्यामध्ये ह्या ज्या 3 बॉन्ड पेअर आहेत ते इक्विलॅटरल पोझिशनला आहेत आणि 2 बॉन्ड पेअर आहेत
ते ॲक्झियल पोझिशनला आहेत आणि या पद्धतीनं ह्या सगळ्या बॉन्ड पेअर या पद्धतीनं ओरिएंट होतील की तुम्हाला शेप मिळेल ट्रायगोनल बाय पिरॅमिडल. एक्झाम्पल आहे PCl5. आणि शेवटचा जो शेप आहे की ज्याच्यामध्ये AB6 हे जनरल स्ट्रक्चर आपल्याला सांगता येईल. AB6 त्याचं एक्झाम्पल आहे SF6. मग याच्यामध्ये सेंट्रल ए हा 6 फ्लोरीन ॲटमनी सराउंड केलेला आहे. सेंट्रल सल्फर इज सराउंडेड बाय 6 फ्लोरीन ॲटम आणि याच्यामध्ये दिसते आपल्याला 6 इलेक्ट्रॉन पेअर आहेत. मग याच्यामध्ये सुद्धा बॉन्ड ॲक्झियल, हे 2 बॉन्ड आहेत ते ॲक्झियल आहेत आणि हे 4 बॉन्ड आहेत ते इक्विलॅटरल आहेत. इक्विलॅटरल मधला बॉन्ड अँगल आहे 90चा आणि ॲक्झियल आणि इक्विलॅटरल हा बॉन्ड अँगल आहे तोही 90चा. लक्षात आलं. तर या पद्धतीनं आपल्याला हे 6 शेप या ठिकाणी सांगता येतील की ज्यांच्या सेंट्रल ॲटमकडे एकही इलेक्ट्रॉन पेअर नाही. तुम्हाला टाईप आणि त्याचा जॉमेट्रिकल शेप या ठिकाणी सांगता आला पाहिजे. नेक्स्ट इज दॅट शेप or the geometry of some molecule or the ions with central ion having one or more lone pairs of electron. सेंट्रल ॲटम कडे एक किंवा अनेक लोन पेअर असतील. मग त्याचे काही प्रकार या ठिकाणी दिलेले आहेत. पहिला प्रकार आहे AB2E. AB2 हा मॉलिक्यूल झाला आणि E म्हणजे लोन पेअर, एक लोन पेअर आहे. E दॅट इंडिकेट वन लोन पेअर, E2 इंडिकेट 2 लोन पेअर या पद्धतीने. मग याच्यामध्ये जे काय आहे पहिला मॉलिक्यूल आहे तो टाईप AB2E की ज्याच्यामध्ये बॉन्ड पेअर 2 आहेत, लोन पेअर 1 आहे. त्याच्यामध्ये सेंट्रल ॲटम 2B ला अटॅच आहे आणि त्याच्याकडे एक लोन पेअर इथं दिसते. मग याचं जे काही स्ट्रक्चर आहे ते बेंट शेप किंवा अँग्युलर शेप आपण इथं म्हणू शकतो. अँग्युलर शेप आहे आणि हा अँग्युलर शेप की ज्याच्यामुळे आपलं एक्झाम्पल देता येईल SO2 मॉलिक्यूल, SO2 मॉलिक्यूल, O3 मॉलिक्यूल हे एक्झाम्पल आपल्याला याच्यामध्ये AB2E मध्ये देता येईल. त्याच्यानंतर AB3E. AB3E मध्ये 3 बॉन्ड पेअर आहेत, एक लोन पेअर आहे. सेंट्रल ए 3B ला अटॅच आहे. शेप टेट्राहायड्रल दिसतोय. लक्षात आहे, शेप टेट्राहायड्रल आहे म्हणजे डिस्टॉर्टेड टेट्राहायड्रल, दॅट इज ट्रायगोनल पिरॅमिडल. ट्रायगोनल पिरॅमिडल शेप आपल्याला इथं दिसतोय. एक्झाम्पल आहे NH3. AB3E2 की ज्याच्यामध्ये 2 बॉन्ड पेअर आहेत, 2 लोन पेअर आहेत. सेंट्रल ए 2B ॲटमला अटॅच आहेत आणि सेंट्रल ए कडे 2 लोन पेअर आहेत. शेप टेट्राहायड्रल आहे, डिस्टॉर्टेड टेट्राहायड्रल आहे. याला अँग्युलर किंवा याला बेंट शेप तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. एक्झाम्पल आहे वॉटर मॉलिक्यूल. नेक्स्ट इज दॅट AB4E की ज्याच्यामध्ये 4 बॉन्ड पेअर आहेत, एक लोन पेअर आहे. सेंट्रल ए सराउंडेड बाय दीज 4B हॅव्हिंग 1 लोन पेअर. शेप आहे ट्रायगोनल बाय पिरॅमिडल. त्याचा जो काही जॉमेट्रिकल शेप आहे तो सीसॉ. लक्षात आलंय, सीसॉ. SF4 हे स्ट्रक्चर आहे. सेंट्रल सल्फर कडे एक लोन पेअर आहे आणि त्यानं हे 4 बॉन्ड तयार केलेत. थोडक्यात हा ट्रायगोनल बाय पिरॅमिडल हे स्ट्रक्चर आपले मोस्ट स्टेबल स्ट्रक्चर आहे. हे ट्रायगोनल बाय पिरॅमिडल या पद्धतीनं त्याला सीसॉ म्हणलं जातं स्ट्रक्चर. त्याच्यानंतर AB3E2 3 बॉन्ड पेअर आहेत, 2 लोन पेअर आहेत आणि टी शेप्ड स्ट्रक्चर. ट्रायगोनल बाय पिरॅमिडल पण टी शेप्ड. इथं पण ट्रायगोनल बाय पिरॅमिडल पण सीसॉ आणि हे आहे तर ट्रायगोनल बाय पिरॅमिडल बट टी शेप्ड. मग त्याचं एक्झाम्पल आपल्याला सांगता येईल ClF3. जो आपण इंटर हॅलोजन कंपाऊंड ClF3 बघितला त्याचं हे स्ट्रक्चर. त्याच्यानंतर AB5E की ज्याच्यामध्ये 5 बॉन्ड पेअर आहेत, एक लोन पेअर आहे आणि या पद्धतीने हे ऑक्टाहेड्रल स्ट्रक्चर, थोडक्यात डिस्टॉर्टेड ऑक्टाहेड्रल, पर्टिक्युलरली स्क्वेअर पिरॅमिडल BRF5 किंवा ClF5 हे एक्झाम्पल आपल्याला या ठिकाणी देता येतील. AB4E2 याच्यामध्ये 4 बॉन्ड पेअर आहेत, 2 लोन पेअर आहेत. डिस्टॉर्टेड ऑक्टाहेड्रल म्हणजे मूळ शेप आहे ऑक्टाहेड्रल पण डिस्टॉर्टेड, त्यामुळे याला आपण स्क्वेअर प्लेनर असं म्हणणार आहे. झेनॉन टेट्राफ्लोराइड. सो दीज आर ऑल अबाउट द स्ट्रक्चर्स. या पद्धतीने आपल्याला स्ट्रक्चर सांगता येतील की VSEPR थिअरीनुसार ज्यांच्याकडे लोन पेअर नाही असे काही स्ट्रक्चर बघितले आणि ज्यांच्याकडे लोन पेअर आहे असे काही स्ट्रक्चर बघितले. तुम्हाला एक्झाम्पल आणि त्याचा जॉमेट्रिकल शेप याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे हा टेबल तुम्हाला परफेक्ट करायचा आहे. पुढची जी थिअरी आहे ती व्हॅलन्स बॉन्ड थिअरी. सो व्हॅलन्स बॉन्ड थिअरी इज बेस्ड ऑन द नॉलेज ऑफ atomic orbital
electronic configuration of element, the overlap criteria of the atomic orbital, the hybridization of atomic orbital, and principle of variation and superposition. म्हणजे ह्या सगळ्या नॉलेजचा वापर करून आपल्याला व्हॅलन्स बॉन्ड थिअरी वापरायची आहे. काय काय वापरायचं आहे बघा. एक ॲटॉमिक ऑर्बिटल, नॉलेज ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल, म्हणजे ॲटॉमिक ऑर्बिटल कोणकोणते त्यांचं नॉलेज तुम्हाला असणं गरजेचं आहे. SPDF, बरोबर आहे, हे असणं गरजेचं आहे. सेकंड काय गरजेचं, अजून दुसरं काय गरजेचं आहे, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ इलेमेंट, मूलद्रव्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन तुम्हाला लिहिता येणं गरजेचं आहे. तिसरा ओव्हरलॅप क्रायटेरिया ऑफ द ॲटॉमिक ऑर्बिटल, ओव्हरलॅपिंगचा क्रायटेरिया काय आहे हा पण त्या ठिकाणी क्रायटेरिया समजून घेणं गरजेचं आहे. पुढं हायब्रिडायझेशन ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल, जे ॲटॉमिक ऑर्बिटल आहेत त्यांचं मिक्सिंग आणि रिकास्टिंग कसं घडतंय याचं नॉलेज, आणि सगळ्यात शेवटी प्रिन्सिपल ऑफ द व्हेरिएशन अँड सुपरपोजिशन. आता प्रिन्सिपल ऑफ व्हेरिएशन अँड सुपरपोजिशन म्हणजे काय, तर तुम्हाला आपण पाठीमाग ॲटॉमिक स्ट्रक्चर या चॅप्टरमध्ये, ॲटॉमिक स्ट्रक्चरमध्ये इलेक्ट्रॉनचं ड्युअल नेचर स्टडी केलेलं आहे. ड्युअल नेचर ऑफ इलेक्ट्रॉन, इलेक्ट्रॉन मे ऍक्ट ॲज अ पार्टिकल ॲज वेल ॲज वेव्ह नेचर, आणि क्वांटम मेकॅनिक्स मध्ये इलेक्ट्रॉनचं डबल किंवा ड्युअल नेचर विचारामध्ये घेतलंय. इलेक्ट्रॉन ऍक्ट ॲज मटेरियल पार्टिकल ॲज वेल ॲज वेव्ह. मग इलेक्ट्रॉन जर वेव्ह असेल तर त्या वेव्हचं जे अँप्लिट्यूड आहे त्याला आपण साय असं म्हटलंय. वेव्हचं जे अँप्लिट्यूड आहे त्याला आपण साय म्हटलंय, आणि या मध्ये पॉझिटिव्ह अँप्लिट्यूड म्हणजे क्रेस्ट आणि निगेटिव्ह अँप्लिट्यूड म्हणजे ट्रफ, बरोबर आहे. जी काही वेव्ह आहे इलेक्ट्रॉनची वेव्ह, ते इलेक्ट्रॉनच्या वेव्हचं जे काही मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट म्हणजे जे काही मॅक्सिमम जे हाईट आहे त्याला आपण क्रेस्ट म्हणतोय, आणि जे डिप्रेशन आहे त्याला आपण ट्रफ म्हणतोय, आणि ते जे हाईट असणार आहे त्याला अँप्लिट्यूड ऑफ द वेव्ह ज्याला आपण सायनं रिप्रेझेंट केलंय. लक्षात आलंय, दॅट इज त्याला आपण वेव्ह फंक्शन असं म्हणणार आहे. मग या इलेक्ट्रॉन वेव्ह आहेत, या इलेक्ट्रॉनच्या वेव्ह आहेत. मग त्या इलेक्ट्रॉन वेव्ह एकमेकांमध्ये मिक्सअप होत असताना, कारण इथं ओव्हरलॅपिंग घडणार आहे, ओव्हरलॅपिंग होणार आहे. ओव्हरलॅपिंग होत असताना त्या ऑर्बिटल मध्ये इलेक्ट्रॉन आहेत, आणि हे इलेक्ट्रॉन हे वेव्हच्या स्वरूपामध्ये आहेत. मग इलेक्ट्रॉन पॉझिटिव्ह जे क्रस्ट आहे त्याला आपण पॉझिटिव्ह म्हणू, आणि जे ट्रफ आहे त्याला निगेटिव्ह म्हणू, कारण क्रस्टचं अँप्लिट्यूड पॉझिटिव्ह असतं, ट्रफचं अँप्लिट्यूड निगेटिव्ह असतं. मग कन्स्ट्रक्टिव्ह आणि डिस्ट्रक्टिव्ह अशा प्रकारचं दोघांचं सुपरपोजिशन होणार आहे. आणि हे सुपरपोजिशनचं जे प्रिन्सिपल आहे हेही आपल्याला माहिती असणं या ठिकाणी गरजेचं आहे. तर या पद्धतीनं या सगळ्या क्रायटेरियानुसार आपण व्हीबीटी स्टडी करणार आहे. त्यापैकी पहिला मुद्दा आहे ऑर्बिटल ओव्हरलॅप कॉन्सेप्ट. आता ऑर्बिटल ओव्हरलॅप कॉन्सेप्ट काय सांगतोय, अकॉर्डिंग टू ऑर्बिटल ओव्हरलॅप कॉन्सेप्ट, द फॉर्मेशन ऑफ अ कोव्हलंट बॉन्ड बिटवीन टू atoms results by pairing of electron present in the valence shell having opposite spin. So according to orbital concept, formation of covalent bond, या ऑर्बिटल कॉन्सेप्ट नुसार कोव्हलंट बॉन्ड कसा तयार होईल, फॉर्मेशन ऑफ कोव्हलंट बॉन्ड बिटवीन टू ॲटम, रिझल्ट बाय हा निर्माण होते. कशामुळे रिझल्ट होणार आहे, बाय पेरिंग ऑफ इलेक्ट्रॉन प्रेझेंट इन द व्हॅलन्स शेल. म्हणजे जेव्हा त्या ॲटॉमिक ऑर्बिटलचं ओव्हरलॅपिंग होईल किंवा हायब्रिड ऑर्बिटलचं ओव्हरलॅपिंग होईल किंवा ॲटॉमिक ऑर्बिटल आणि हायब्रिड ऑर्बिटलचं ओव्हरलॅपिंग होईल, त्यावेळी काय घडणार आहे, तर त्या ॲटॉमिक ऑर्बिटलमध्ये किंवा हायब्रिड ऑर्बिटलमध्ये असणाऱ्या इलेक्ट्रॉनचं पेरिंग घडणार आहे, की जे इलेक्ट्रॉन एकमेकाच्या अपोजिट स्पिनचे आहेत. लक्षात आलं, जे इलेक्ट्रॉन एकमेकाच्या अपोजिट स्पिनचे आहेत त्या ऑर्बिटलचंच ओव्हरलॅपिंग होईल. जर स्पिन सेम असतील तर ओव्हरलॅपिंग घडणार नाही, बॉन्ड फॉर्मेशन होणार नाही. स्पिनच शुड बी अपोजिट. सगळ्यात महत्वाचं स्पिन काय, अपोजिट असणं गरजेचं आहे. पुढचा क्रायटेरिया डायरेक्शनल प्रॉपर्टीज ऑफ द बॉन्ड. बॉन्डच्या डायरेक्शनल प्रॉपर्टी आपल्याला माहिती आहे की एक्सेप्ट एस ऑर्बिटल जर सोडलं, ऑल अदर बॉन्ड हॅव डायरेक्शनल कॅरेक्टर. उदाहरणार्थ पी ऑर्बिटल, पी चा विचार केला तर पीएक्स, पीवाय आणि पीझेड हे तीन ऑर्बिटल आपल्याला सांगता येईल. डी ऑर्बिटलचा विचार केला तर डी एक्स वाय, डी एक्स झेड, डी वाय झेड, डी एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर आणि डी झेड स्क्वेअर. थोडक्यात these lobes are oriented in specific direction and that give directional property
टू द बॉन्ड. तर डायरेक्शनल प्रॉपर्टी बॉन्डच्या माहिती असणं गरजेचं. द व्हॅलन्स बॉन्ड थिअरी एक्सप्लेन द शेप, द फॉर्मेशन अँड डायरेक्शनल प्रॉपर्टी ऑफ द बॉन्ड इन पॉलीएटॉमिक मॉलिक्यूल लाईक मिथेन, अमोनिया, वॉटर इन टर्म्स ऑफ ओव्हरलॅपिंग अँड हायब्रिडायझेशन ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल. मिथेन मॉलिक्यूल हा टेट्राहायड्रल आहे, अमोनिया मॉलिक्यूल टेट्राहायड्रल आहे, वॉटर मॉलिक्यूल टेट्राहायड्रल आहे. मग हे पॉलीएटॉमिक मॉलिक्यूल आहेत. मग या पॉलीएटॉमिक मॉलिक्यूलचा जो शेप आहे टेट्राहायड्रल, प्रत्येक बॉन्ड जो ओरिएंट झालाय तो त्या डायरेक्शनल प्रॉपर्टी ज्या आहेत ते या थिअरीमध्ये दिल्या जाणार आहेत. नेक्स्ट इज दॅट अट्रॅक्टिव्ह अँड रिपल्सिव्ह फोर्सेस. आता जेव्हा दोन ॲटम त्यांच्यामध्ये बॉन्ड तयार होणार आहे तेव्हा काय घडणार आहे? these two atoms approaches toward each other from infinite distance. एकमेकाकडे इन्फायनाइट डिस्टन्स पासून अप्रोच होणार आहे. आता जसजसे हे दोन ॲटम एकमेकाकडे अप्रोच होत जातील तस तसं त्यांच्यामध्ये काही अट्रॅक्टिव्ह आणि रिपल्सिव्ह फोर्सेस डेव्हलप होणार आहेत. आता अट्रॅक्टिव्ह फोर्सेस कोणामध्ये डेव्हलप होतील? अट्रॅक्टिव्ह फोर्सेस बिटवीन द न्यूक्लियस ऑफ वन ॲटम अँड इट्स ओन इलेक्ट्रॉन. त्या अणूचं केंद्रक आणि त्याचे स्वतःचे इलेक्ट्रॉन याच्यामध्ये अट्रॅक्टिव्ह फोर्स असणार आहे. आणि दुसरा अट्रॅक्टिव्ह फोर्स कोणामध्ये असणार आहे? न्यूक्लियस ऑफ वन ॲटम अँड इलेक्ट्रॉन्स ऑफ अनदर. एका अणूचा केंद्रक आणि दुसऱ्या अणूचे इलेक्ट्रॉन यांच्यामध्ये अट्रॅक्टिव्ह फोर्स असणार आहे. सिमिलरली रिपल्सिव्ह फोर्सेस अरायजेस बिटवीन. रिपल्सिव्ह फोर्सेस कोणामध्ये असणार आहे? तर इन बिटवीन न्यूक्लिय ऑफ दीज टू ॲटम. दोन्ही अणूचे इलेक्ट्रॉन एकमेकाला रिपेल करणार आहे. लाईकवाईज न्यूक्लिय ऑफ दीज टू ॲटम, त्या दोन अणूची केंद्रक सुद्धा एकमेकाला रिपेल करणार आहे. लक्षात आलंय? तर जेव्हा दोन ॲटम एकमेकाकडे इन्फायनाइट डिस्टन्स काढून आपण अप्रोच करत जाणार आहे तेव्हा हे दोन फोर्सेस तुम्हाला दिसून येतील. एक म्हणजे अट्रॅक्टिव्ह आणि दुसरा रिपल्सिव्ह. अट्रॅक्टिव्ह कोणामध्ये असेल? तर न्यूक्लियस ऑफ वन ॲटम अँड इट्स ओन इलेक्ट्रॉन. तो केंद्रक आणि त्याचे स्वतःचे इलेक्ट्रॉन यांच्यामध्ये अट्रॅक्टिव्ह फोर्स असणार आहे. आणि दुसरा अट्रॅक्टिव्ह फोर्स कुठं? न्यूक्लियस ऑफ वन ॲटम अँड इलेक्ट्रॉन्स ऑफ अनदर. त्याच पद्धतीने रिपल्सिव्ह फोर्सेस अरायजेस बिटवीन इलेक्ट्रॉन्स ऑफ दीज टू ॲटम. त्या दोन ॲटमचे इलेक्ट्रॉन एकमेकाला रिपेल करणार आहेत. न्यूक्लिय ऑफ दीज टू ॲटम, त्या दोन अणूंचे न्यूक्लिया दोन्ही पण पॉझिटिव्ह चार्ज आहेत, एकमेकाला रिपेल करणार आहेत. स्किमॅटिकली तुम्हाला या ठिकाणी दाखवलं गेलेलं आहे. अट्रॅक्टिव्ह फोर्सेस आणि रिपल्सिव्ह फोर्सेस. अट्रॅक्टिव्ह फोर्सेस त्याच्यामध्ये दोन प्रकार, ऑड फोर्सेस आणि न्यू फोर्सेस या पद्धतीने दिलंय. तर हे जे काही ऑक्सिजन डॉटेड लाईन दाखवलं तो ऑड फोर्सेस आहे किंवा ओल्ड फोर्सेस आहेत. जुने ओल्ड फोर्सेस त्याला आपण म्हणतोय, जुने बंद म्हणजे पूर्वी उपलब्ध असणारा. आणि न्यू फोर्स म्हणजे नवीन तयार झालेला. हा जो ओल्ड फोर्स आहे हा केंद्रक आणि त्याचा स्वतःचा इलेक्ट्रॉन. हा केंद्रक आहे आणि त्याचा स्वतःचा इलेक्ट्रॉन आहे. हा केंद्रक आहे, हा त्याचा स्वतःचा इलेक्ट्रॉन आहे. तर हे ओल्ड फोर्सेस आहेत, जुने बंद आहेत, जुने अट्रॅक्टिव्ह फोर्स आहेत. आता न्यू फोर्स कोणामधला? न्यूक्लियस ऑफ वन ॲटम अँड इलेक्ट्रॉन्स ऑफ अनदर. न्यूक्लियस ऑफ वन ॲटम अँड इलेक्ट्रॉन्स ऑफ अनदर, दॅट इज न्यू फोर्सेस. हे न्यू अट्रॅक्टिव्ह फोर्सेस. रिपल्सिव्ह फोर्सेस कोणामध्ये? तर दोन्ही अणूच्या इलेक्ट्रॉन मध्ये फोर्स ऑफ रिपल्शन आहे आणि दोन्ही अणूच्या केंद्रकामध्ये रिपल्सिव्ह फोर्स आहे. तर या पद्धतीनं अट्रॅक्टिव्ह आणि रिपल्सिव्ह फोर्सेस. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे ओव्हरलॅपिंग ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल. ॲटॉमिक ऑर्बिटलचं ओव्हरलॅपिंग. ॲटॉमिक ऑर्बिटल्स containing unpaired electron, that is the half field of two atoms having nearly same energy take part in the overlapping. म्हणजे असे ॲटॉमिक ऑर्बिटल ओव्हरलॅपिंग मध्ये भाग घेतील की ज्यांच्याकडे अनपेअर्ड इलेक्ट्रॉन आहे. लक्षात आलं? हाफ फिल्ड ॲटॉमिक ऑर्बिटल टेक पार्ट इन द बॉन्ड फॉर्मेशन. पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह साइन ऑन द बाउंड्री सरफेस डायग्राम शोज द साइन और द फेज ऑफ ऑर्बिटल वेव्ह फंक्शन. मगाशी मी सांगितलं की जे काही ॲटॉमिक ऑर्बिटल आहे त्या ॲटॉमिक ऑर्बिटल मध्ये इलेक्ट्रॉन असणार आहे आणि तो ॲटॉमिक ऑर्बिटल मधला जो इलेक्ट्रॉन आहे, सिंगल इलेक्ट्रॉन आहे, तो इलेक्ट्रॉन हा जरी मटेरियल पार्टिकल असलं तरी तो वेव्ह नेचर दाखवणार आहे. आणि वेव्ह नेचर असेल तर त्याचं पॉझिटिव्ह अँप्लिट्यूड असणार आहे आणि निगेटिव्ह अँप्लिट्यूड असणार आहे. पॉझिटिव्ह अँप्लिट्यूड आपण पॉझिटिव्ह साईन दाखवणार आहे आणि निगेटिव्ह अँप्लिट्यूड निगेटिव्ह साईन दाखवणार आहे. द पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह साईन ऑन बाउंड्री सरफेस डायग्राम shows the sign of orbital wave function
अँड आर नॉट रिलेटेड टू द चार्ज. याचा अर्थ असा नाही की तो चार्ज आहे, इलेक्ट्रॉन वरती पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्ज येतो असं नाही. इलेक्ट्रॉन हा निगेटिव्ह चार्जचाच आहे, पण तो जो इलेक्ट्रॉन आहे तो इलेक्ट्रॉनचं वेव्ह फंक्शन की जे वेव्ह नेचर आहे, मग पॉझिटिव्ह अँप्लिट्यूड आणि निगेटिव्ह अँप्लिट्यूड असल्यामुळं पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह साइन आपण तिथे दाखवणार आहे. व्हेन ऑर्बिटल्स ऑफ टू atoms comes close to form bond, their overlap may be positive, negative or zero depending upon sign and the direction of orientation of amplitude orbital wave function in the space. म्हणजे जर दोन ऍटम एकमेकाच्या जवळ येत असतील, लक्षात आलं, व्हेन ऑर्बिटल्स ऑफ टू atoms come close to form bond, मग त्याच्यामध्ये त्यांच्यामधला जो ओव्हरलॅप आहे तो ओव्हरलॅप आपण तीन पद्धतीने सांगणार आहे. पॉझिटिव्ह ओव्हरलॅप म्हणू शकतो, निगेटिव्ह ओव्हरलॅप म्हणू शकतोय आणि झिरो ओव्हरलॅप सुद्धा म्हणू शकणार आहे. आता पॉझिटिव्ह ओव्हरलॅप कधी, निगेटिव्ह ओव्हरलॅप कधी आणि झिरो ओव्हरलॅप कधी? तर पॉझिटिव्ह ओव्हरलॅप म्हणजे कन्स्ट्रक्टिव्ह. कन्स्ट्रक्टिव्ह याचा अर्थ काय? तर समजा मी दोन इलेक्ट्रॉन घेतलेले आहेत, एक या अणूचं इलेक्ट्रॉन आहे आणि हा दुसऱ्या अणूचा इलेक्ट्रॉन आहे. या दोन्ही इलेक्ट्रॉनचे जे क्रेस्ट दोन्ही इलेक्ट्रॉनच्या ज्या क्रेस्ट आहे किंवा दोन्ही इलेक्ट्रॉन वेव्हचे जे क्रेस्ट आहेत ते एकमेकाला सुपर इम्पोज झाल्या. लक्षात आलं, एकमेकाला सुपर इम्पोज झाल्या तर काय होईल? तर तिथं कन्स्ट्रक्टिव्ह निर्माण होणार आहे. म्हणजे क्रेस्ट आणि ट्रप सुपर इम्पोज झाल्या, क्रेस्ट आणि ट्रप सुपर इम्पोज झाल्या, म्हणजे पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह सुपर इम्पोज झाल्या तर त्याला म्हणायचं पॉझिटिव्ह ओव्हरलॅप. त्याला काय म्हणणार तुम्ही? पॉझिटिव्ह ओव्हरलॅप. आता निगेटिव्ह ओव्हरलॅप कधी असेल? तर एका इलेक्ट्रॉन वेव्हचा क्रेस्ट आणि दुसऱ्या इलेक्ट्रॉन वेव्हचा ट्रफ. लक्षात आलं, एका इलेक्ट्रॉन वेव्हचा क्रेस्ट आणि दुसऱ्याचा ट्रफ, म्हणजे एकाचा क्रेस्ट आणि दुसऱ्याचा ट्रफ, त्याला डिस्ट्रक्टिव्ह म्हणलं जातं. डिस्ट्रक्टिव्ह, तिथं बॉन्ड तयार होईल पण लो एनर्जी. थोडक्यात पॉझिटिव्ह लक्षात घ्या, जेव्हा पॉझिटिव्ह ओव्हरलॅप होईल तेव्हा पॉझिटिव्ह ओव्हरलॅप झाल्यानंतर ती त्या बॉन्डची जी एनर्जी आहे ती कमी असते, स्टॅबिलिटी जास्त असते. आणि जेव्हा निगेटिव्ह ओव्हरलॅप होईल, डिस्ट्रक्टिव्ह म्हणजे एकाचा पॉझिटिव्ह दुसऱ्याचा निगेटिव्ह एकमेकांमध्ये सुपर इम्पोज झाले असतील तर त्या ठिकाणी निगेटिव्ह ओव्हरलॅपिंग म्हणलं जातं. आणि निगेटिव्ह ओव्हरलॅपिंग मध्ये एनर्जी जास्त असते. थोडक्यात त्याला आपण अँटी बॉन्डिंग असं म्हणतो. म्हणजे पहिला आहे ते बॉन्डिंग, दुसरा आहे ते अँटी बॉन्डिंग आणि तिसरा प्रकार आहे तो झिरो बॉन्डिंग. झिरो बॉन्डिंग याचा अर्थ बॉन्डिंग शक्य नाही, नो पॉसिबिलिटी ऑफ द बॉन्डिंग, म्हणून झिरो बॉन्डिंग असं म्हटलं जातंय. डिपेंडिंग अपॉन, आता हे तीन प्रकारचे बॉन्डिंगचे आहेत किंवा ओव्हरलॅपिंगचे आहेत, पॉझिटिव्ह ओव्हरलॅप, निगेटिव्ह ओव्हरलॅप आणि झिरो ओव्हरलॅप. दॅट डिपेंड्स अपॉन साइन, चिन्हावरती अवलंबून आहे, अँड डायरेक्शन ऑफ ओरिएंटेशन. त्या ओव्हरलॅपिंग जे ऑर्बिटल आहे त्यांचं डायरेक्शनल कॅरेक्टर काय आहे त्याच्यावरती अवलंबून असणार आहे. ऑर्बिटल फॉर्मिंग बॉन्ड शुड हॅव सेम साइन. ऑर्बिटल फॉर्मिंग बॉन्ड शुड हॅव सेम साइन अँड ओरिएंटेशन इन द स्पेस. म्हणजे जे दोन ॲटॉमिक ऑर्बिटल बॉन्ड तयार करणार आहेत त्यांचं साइन सारखं असलं पाहिजे. मगाशी मी सांगितलं पॉझिटिव्ह म्हणजे क्रेस्ट किंवा निगेटिव्ह म्हणजे ट्रफ एकमेकाला सुपर इम्पोज झालं पाहिजे, साइन सारखं असलं पाहिजे. आणि दुसरं ओरिएंटेशन सारखं असलं पाहिजे. ओरिएंटेशन म्हणजे काय? पीएक्स पीवाय पीझेड या पद्धतीनं. लक्षात आलं, ओरिएंटेशन सारखं असलं पाहिजे. सो ऑर्बिटल फॉर्मिंग बॉन्ड शुड हॅव सेम साइन सारखं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं ओरिएंटेशन इन स्पेस हे सुद्धा सारखं असलं पाहिजे. दिस इज कॉल्ड पॉझिटिव्ह ओव्हरलॅप. त्याला पॉझिटिव्ह ओव्हरलॅप असं म्हणणार आहे. इफ ऑर्बिटल हॅव अपोजिट साइन, जर ऑर्बिटलचे अपोजिट साइन असतील, एकाचा पॉझिटिव्ह दुसऱ्याचा निगेटिव्ह, अपोजिट असणार आहे अँड सेम ओरिएंटेशन इन द स्पेस. अपोजिट जर साइन असेल तर तिथं निगेटिव्ह ओव्हरलॅप असणार आहे. लक्षात घ्या, निगेटिव्ह ओव्हरलॅप म्हणजे याचा पीएक्स आहे, याचा पीएक्स आहे. लक्षात आलं, या अणूचा पीएक्स ऑर्बिटल आहे, दुसऱ्या अणूचं पण पीएक्स आहे, दोघांचं ओरिएंटेशन सारखं आहे. पण जे काही इलेक्ट्रॉन आहेत याचा पॉझिटिव्ह आणि याचा निगेटिव्ह एकमेकांमध्ये सुपर इम्पोज होत आहेत. पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह सुपर इम्पोज किंवा ओव्हरलॅप होत असतील तर निगेटिव्ह ओव्हरलॅप असं म्हणणार आहे आपण.
जस्ट याच्यानंतरच्या स्लाइडमध्ये आपण बघणार आहे एक डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन, पॉझिटिव्ह ओव्हरलॅप कसं असतं, निगेटिव्ह ओव्हरलॅप कसं असतं, आणि तिसरा प्रकार आपण हे बघणार आहे झिरो ओव्हरलॅप. इफ द ऑर्बिटल ऑफ डिफरंट ओरिएंटेशन, एक पीएक्स आहे दुसरं पीवाय, एक पीवाय आणि दुसरं पीझेड आहे. लक्षात आलं, पीएक्स आणि पीवाय मध्ये कधीही ओव्हरलॅपिंग होणार नाही. लक्षात आलं, जर त्यांचे डायरेक्शनल कॅरेक्टर वेगवेगळे आहेत, त्यांच्या दिशा वेगवेगळ्या आहेत, तर कधीही ओव्हरलॅपिंग होणार नाही. पीएक्स ओव्हरलॅप होईल, पीवाय ओव्हरलॅप होईल, पीझेड ओव्हरलॅप होईल, पण पीवाय पीएक्स ला ओव्हरलॅप होणार नाही, पीवाय पीझेड ला ओव्हरलॅप होणार नाही, किंवा पीएक्स पीझेड बरोबर ती ओव्हरलॅप होणार नाही. लक्षात आलं, ऑर्बिटल हॅव डिफरंट ओरिएंटेशन इन द स्पेस, ओरिएंटेशन वेगवेगळे आहेत, त्याला झिरो ओव्हरलॅप म्हटलं जातं. नो बॉन्ड विल फॉर्म, तिथं बॉन्ड तयार होणार नाही. एक स्कीमॅटिक रिप्रेझेंटेशन तुम्हाला दाखवतोय. हे जे आहे ते पॉझिटिव्ह और इन फेज ओव्हरलॅप इथे दिसतंय. हे पी ऑर्बिटल आहे, हे पीझेड आहे, हे पीझेड आहे. याचा क्रेस्ट म्हणजे पॉझिटिव्ह, याचा क्रेस्ट, याचा पॉझिटिव्ह एकमेकाबरोबर ओव्हरलॅप झालाय, सुपर इम्पोज झालाय, बॉन्ड तयार होऊ शकतो. लक्षात आलं, इथं पण हा जो दुसरा दिला हा पीझेड आहे, हा एस ऑर्बिटल आहे. आता एस ऑर्बिटल मध्ये निगेटिव्ह पॉझिटिव्ह नसतं, कारण एस ऑर्बिटल हे स्पेरिकली सिमेट्रिकल आहे. एस ऑर्बिटल हे कसं आहे, स्पेरिकली सिमेट्रिकल आहे, आणि स्पेरिकली सिमेट्रिकल असल्यामुळं त्याच्या स्पियर जो काही आहे तो पॉझिटिव्ह चार्जचा गृहीत धरला जातो. मग या पद्धतीनं जे पी ऑर्बिटल आहे त्याचं पॉझिटिव्ह आणि हा एस ऑर्बिटल यांचं ओव्हरलॅप या ठिकाणी होईल आणि हा बॉन्ड तयार होईल. लक्षात आलं, पॉझिटिव्ह जे पीझेडचं पॉझिटिव्ह आणि हा एस ऑर्बिटल, हा पीपी ओव्हरलॅप आहे, हा एसपी ओव्हरलॅप आहे, आणि इथं दिसतंय हा पण पीपी ओव्हरलॅप आहे, पण लॅटरल ओव्हरलॅपिंग. पहिले दोन जे दिले ते ऍक्सियल ओव्हरलॅपिंग अलॉंग द ऍक्सिस, अलॉंग द इंटर न्यूक्लियर ऍक्सिस, आणि हे जे दिसतंय ते अबो अँड बिलो द इंटर न्यूक्लियर ऍक्सिस. ओव्हरलॅपिंग आहे, लॅटरल किंवा साइडवाइज ओव्हरलॅपिंग आहे. या पी ऑर्बिटलचं पॉझिटिव्ह, या पी ऑर्बिटलचं पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह एकमेकाला सुपर इम्पोज झालं, कन्स्ट्रक्टिव्ह आणि बॉन्ड फॉर्मेशन इथं दिसून आलं. आणि हा जो बॉन्ड आहे तो कसा आहे, लॅटरल किंवा साइडवाइज ओव्हरलॅपिंग आहे, त्यामुळे हा पाय बॉन्ड आहे. तसंच इथं पीवाय हे पीवाय मध्ये लॅटरल ओव्हरलॅपिंग झालंय, बॉन्ड फॉर्म होऊ शकतो. सो पॉझिटिव्ह और इनफेज ओव्हरलॅप, हे पॉझिटिव्ह किंवा इनफेज ओव्हरलॅप आहे, यांच्यामध्ये बॉन्ड फॉर्मेशनची पॉसिबिलिटी जास्त आहे. आणि त्या बॉन्डची जी एनर्जी आहे ती एनर्जी कमी असणार आहे, म्हणजे स्टॅबिलिटी जास्त आहे. आता निगेटिव्ह और आउट ऑफ फेज ओव्हरलॅप, निगेटिव्ह किंवा आउट ऑफ फेज ओव्हरलॅप म्हणजे काय, तर हा पीझेड आहे, हा पीझेड आहे, पण याचा पॉझिटिव्ह याच्या निगेटिव्हला ओव्हरलॅप झाला, याचा पॉझिटिव्ह याच्या निगेटिव्हला ओव्हरलॅप झाला, तर नो बॉन्ड विल फॉर्म, किंवा बॉन्ड तयार होईल नाही असं नाही, पण त्याला आपण हाय एनर्जी म्हटलं जातं. तिथे एनर्जी जास्त असणार आहे, आणि एनर्जी जास्त असणं म्हणजे स्टॅबिलिटी कमी असणं, म्हणजे हा जो बॉन्ड तयार होईल तो लेस स्टेबल बॉन्ड तयार होणार आहे, हा बॉन्ड तयार होण्याची शक्यता कमी आहे. दुसरं एक्झाम्पल तुम्हाला दिलंय, या पीचा निगेटिव्ह आणि एस ऑर्बिटल हे पण निगेटिव्ह ओव्हरलॅप आहे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, आणि इथं लॅटरल ओव्हरलॅपिंग दिसतंय, एका पीचं पॉझिटिव्ह दुसऱ्या पीचं निगेटिव्ह, याचा निगेटिव्ह याचा पॉझिटिव्ह, हे लॅटरल ओव्हरलॅपिंग आहे, निगेटिव्ह ओव्हरलॅप असणार आहे. इथं सुद्धा लॅटरल ओव्हरलॅपिंग, निगेटिव्ह पॉझिटिव्ह या पद्धतीनं. तर हे पॉझिटिव्ह किंवा इनफेज ओव्हरलॅप बॉन्ड फॉर्मेशन होऊ शकतं, एनर्जी कमी असणार आहे, स्टॅबिलिटी जास्त असणार आहे. निगेटिव्ह और आउट ऑफ फेज ओव्हरलॅपिंग हे अँटी बॉन्डिंग प्रमाण आहे, एनर्जी जास्त असणार आहे, लिस्ट स्टेबल बॉन्ड तयार होईल. हे बॉन्ड तयार होण्याची शक्यता सगळ्यात कमी, आणि जर तयार झाला तर हाय एनर्जी अनस्टेबल बॉन्ड त्या ठिकाणी तयार होईल. आणि तिसरं जे मी सांगितलं होतं झिरो ओव्हरलॅप याचा अर्थ काय, तर ऑर्बिटल आहे पीएक्स आणि एस ला ओव्हरलॅप होत आहे. पीएक्स याला डायरेक्शनल कॅरेक्टर आहे, लक्षात आलं, आणि ओव्हरलॅप कुठं झालंय, तर या ठिकाणी ओव्हरलॅपिंग झालं दिसतंय, तर हे झिरो ओव्हरलॅप आहे. किंवा एक पीएक्स आहे आणि दुसरं पीवाय आहे, नो डाऊट याचा निगेटिव्ह आहे, याचा पॉझिटिव्ह, याचा पॉझिटिव्ह, पण एक पीएक्स आहे आणि दुसरं पीवाय, नेव्हर ओव्हरलॅप टू वन अनदर, एकमेकाबरोबर ते ओव्हरलॅप होणार नाही, याला झिरो ओव्हरलॅप असं म्हटलं जातं. नो बॉन्ड विल फॉर्म आउट ऑफ फेज ड्यू टू डिफरंट ओरिएंटेशन डायरेक्शन ऑफ अप्रोच, त्यांचे अप्रोचिंग डायरेक्शन वेगवेगळे आहेत, आणि त्यामुळं झिरो ओव्हरलॅप याला म्हणता येईल. तर पॉझिटिव्ह ओव्हरलॅप,
निगेटिव्ह ओव्हरलॅप आणि हा झिरो ओव्हरलॅप, याचं डायग्रॅमॅटिक रिप्रेझेंटेशन आपण बघितलंय. त्याच्यानंतर पुढं टाइप्स ऑफ ओव्हरलॅपिंग अँड नेचर ऑफ कोव्हॅलंट बॉन्ड. ओव्हरलॅपिंगचे प्रकार लक्षात ठेवा. टाइप्स ऑफ ओव्हरलॅपिंग अँड नेचर ऑफ कोव्हॅलंट बॉन्ड, त्या कोव्हॅलंट बॉन्डचं स्वरूप. सो डिपेंडिंग अपॉन द टाइप ऑफ कोव्हॅलंट बॉन्ड, type of overlapping, we have two types of the covalent bond, that is sigma type of the covalent bond and pi type of the covalent bond. First one is that sigma type covalent bond. This type of the covalent bond is formed by end to end or head on overlap of bonding orbital along the internuclear axis. जर त्या दोन ऍटमचे बॉन्डिंग ऑर्बिटल हेड टू हेड किंवा एंड टू एंड ओव्हरलॅप झाले असेल, हेड ऑन ओव्हरलॅपिंग असेल, याला ऍक्सियल ओव्हरलॅपिंग म्हणलं जातं अलॉंग द ऍक्सिस, तर तो बॉन्ड असणार आहे तो सिग्मा बॉन्ड असणार आहे. दिस इज कॉल्ड एज हेड ऑन ओव्हरलॅप और ऍक्सियल ओव्हरलॅप. दिस कॅन बी फॉर्म बाय एनी वन ऑफ द फॉलोइंग टाइप ऑफ द कॉम्बिनेशन ऑफ ऍटॉमिक ऑर्बिटल. मग त्याच्यामध्ये तीन प्रकार आहेत. एस एस ओव्हरलॅपिंग आहे, एसपी ओव्हरलॅपिंग आहे आणि पीपी ओव्हरलॅपिंग आहे. डायग्रॅमॅटिकली तुम्हाला या पद्धतीने दाखवलंय. दोन अणूंचं एस ऑर्बिटल एकमेकाबरोबर ओव्हरलॅप झालं, बरोबर, ऍक्सियल इंटरन्यूक्लियर ऍक्सिस वरती ओव्हरलॅप झालं, हे एस एस ओव्हरलॅपिंग आहे. एकाचं एस आणि दुसऱ्याचं पी ऍक्सियल ओव्हरलॅप झालाय, एसपी ओव्हरलॅप. दोघांचे पी ऑर्बिटल, याचा पीएक्स त्याचा पीएक्स, याचा पीवाय त्याचा पीवाय किंवा याचा पीझेड याचा पीझेड ऍक्सियल ओव्हरलॅप झालं, इंटरन्यूक्लियर ऍक्सिस वरती ओव्हरलॅप झाला असेल तर ते पीपी ओव्हरलॅप. तर या पद्धतीने एस एस, एसपी आणि पीपी हे सिग्मा बॉन्डचे तीन प्रकार आहेत. त्याच्यानंतर दुसरा बॉन्ड आहे तो पाय बॉन्ड. इन द फॉर्मेशन ऑफ पाय बॉन्ड atomic orbital overlap in such a way that their axis remain parallel to each other. त्यांचे ऍक्सिस एकमेकाला पॅरलल राहणार आहेत अँड परपेंडिक्युलर टू द इंटरन्यूक्लियर ऍक्सिस. हे जे ऍक्सिस आहेत ते एकमेकाला पॅरलल आहेत. हा समजून चला पीवाय असेल तर हा पण पीवाय. त्यांचे ऍक्सिस एकमेकाला पॅरलल आहेत आणि हे दोन्ही ऍक्सिस इंटरन्यूक्लियर ऍक्सिसला परपेंडिक्युलर आहेत. त्यामुळे जर यांचा ओव्हरलॅप झाला तर तो ओव्हरलॅप लॅटरल ओव्हरलॅप असणार आहे. द ऑर्बिटल फॉर्म ड्यू टू साइडवाइज ओव्हरलॅपिंग कन्सिस्ट ऑफ टू सॉसर टाइप चार्ज्ड क्लाउड अबोव अँड बिलो द प्लेन. सॉसर म्हणजे झाकण. हे झाकण ठेवल्याप्रमाणे तुम्हाला इलेक्ट्रॉनचे क्लाउड दिसत आहेत. एक त्या इंटरन्यूक्लियर ऍक्सिसच्या वर आहे आणि एक इंटरन्यूक्लियर ऍक्सिसच्या खाली आहे. याला म्हणलं जातं पाय बॉन्ड. आणि पी ऑर्बिटल जे पीएक्स पीएक्स असेल, लक्षात, सॉरी, हे पीएक्स आहे आणि हे पीएक्स आहे, यांच्यामध्ये लॅटरल ओव्हरलॅपिंग जर झाला असेल, साइडवाइज ओव्हरलॅपिंग झाला असेल तर हा पाय बॉन्ड या ठिकाणी तयार होईल. द स्ट्रेंथ ऑफ सिग्मा अँड पाय बॉन्ड. पाय बॉन्डची आणि सिग्मा बॉन्डची स्ट्रेंथ ऑफ बॉन्ड डिपेंड्स अपॉन एक्सटेंट ऑफ ओव्हरलॅपिंग. आणि आपल्याला माहिती आहे ग्रेटर द ओव्हरलॅपिंग स्ट्रॉंगर इज द बॉन्ड. कुठल्याही बॉन्डची जी स्ट्रेंथ आहे ती एक्सटेंट ऑफ ओव्हरलॅपिंग वरती अवलंबून असणार आहे. जितकं ओव्हरलॅपिंग जास्त असणार आहे तेवढी त्या बॉन्डची स्ट्रेंथ जास्त असणार आहे. सो इन केस ऑफ सिग्मा बॉन्ड overlapping atomic orbital takes place to larger extent, hence it is stronger as compared to the pi bond where the extent of overlapping occur to the smaller extent. म्हणजे सिग्मा बॉन्ड मध्ये एक्सटेंट ऑफ ओव्हरलॅपिंग जास्त आहे म्हणून तो बॉन्ड स्ट्रॉंग आहे आणि पाय बॉन्ड मध्ये एक्सटेंट ऑफ ओव्हरलॅपिंग कमी आहे म्हणून तो बॉन्ड वीक आहे. आता हे जे काही व्हॅलन्स बॉन्ड थिअरी आहे त्या व्हॅलन्स बॉन्ड थिअरीचं आपण एक एक्झाम्पल बघितलंय. हायड्रोजन मॉलिक्यूल, फॉर्मेशन ऑफ हायड्रोजन मॉलिक्यूल. मग याच्यामध्ये दोन हायड्रोजनचे ऍटम की ज्यांच्यामध्ये हफिल्ड एस ॲटॉमिक ऑर्बिटल आहे, हफिल्ड 1s ॲटॉमिक ऑर्बिटल आहे, दॅट इलेक्ट्रॉन विथ अपोजिट स्पिन, त्या इलेक्ट्रॉनचे स्पिन एकमेकाच्या अपोजिट आहेत अँड दे आर ब्रॉट टुगेदर फ्रॉम इन्फानाइट डिस्टन्स. एकमेकाकडे अनंत अंतराकडून आणत चाललोय. जसं जवळ येत जातील तसं त्यांच्यामध्ये अट्रॅक्टिव्ह फोर्स डेव्हलप होईल आणि जसं अट्रॅक्टिव्ह फोर्स डेव्हलप होणार आहे तसं पोटेन्शियल एनर्जी कमी कमी होत जाईल अँड इट फायनली फॉल्स टू 435.8. म्हणजे मिनिमम पोटेन्शियल एनर्जी किती राहणार आहे तर वजा 435.8. लक्षात घ्या. याचा अर्थ हायड्रोजन बॉन्ड फॉर्मेशन जी एनर्जी आहे, हायड्रोजन बॉन्ड फॉर्मेशन एनर्जी किंवा बॉन्ड एन्थाल्पी और एनर्जी रिलीज्ड ड्यूरिंग द बॉन्ड इज दॅट 435.8 किलोजूल. आणि त्या दोन हायड्रोजन ऍटम मध्ये जे इक्विलिब्रियम डिस्टन्स मेंटेन होणार आहे ते 74 पिकोमीटर. तुम्हाला या दोन्ही विषयी प्रश्न विचारला जातो. द इक्विलिब्रियम डिस्टन्स बिटवीन टू हायड्रोजन ॲटम इन हायड्रोजन मॉलिक्यूल इज, तर 74 पिकोमीटर किंवा 0.74 अँगस्ट्रॉम. हे उत्तर तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि बॉन्ड एन्थाल्पी ऑफ एच एच बॉन्ड इन हायड्रोजन इज
435.8 किलोजूल. हे प्रश्न विचारले जातात. ही एनर्जी प्रोफाईल डायग्राम आहे फॉर द एक्सप्लेनेशन फॉर द फॉर्मेशन ऑफ हायड्रोजन मॉलिक्यूल. हे दोन हायड्रोजन ॲटम एकमेकापासून जवळ आणत जाऊ तसं या दोघांमध्ये इक्विलिब्रियम डिस्टन्स मेंटेन झालं 0.74 पिकोमीटर की तिथं बॉन्ड तयार झाला. आता याच्यापेक्षा जर आपण अंतर कमी केलं, इफ वी फर्दर डिक्रीजेस द डिस्टन्स, एनर्जी गोज ऑन इन्क्रीजिंग, एनर्जी वाढत जाणार आहे अँड नो बॉन्ड विल फॉर्म, बॉन्ड तयार होणार नाही. तर थोडक्यात बॉन्ड तयार कुठपर्यंत होणार आहे, जिथपर्यंत एनर्जी कमी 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 होत जाणार आहे तिथपर्यंत बॉन्ड तयार होणार आहे. आणि मिनिमम लोएस्ट एनर्जी कुठं आहे, किती आहे, तर 435.8 ही पोटेन्शियल एनर्जी, लोएस्ट पोटेन्शियल एनर्जी आपल्याला इथे मिळते की जिथं बॉन्ड फॉर्मेशन होत आहे. अँड दॅट इज द बॉन्ड एन्थाल्पी, दॅट इज -435.8 किलोजूल. अँड बॉन्ड लेंथ जे आहे ती 74 पिकोमीटर. त्याच्यानंतर पुढचा कॉन्सेप्ट आहे हायब्रिडायझेशनचा पुढचा भाग, व्हीबीटीचा पुढचा भाग म्हणजे हायब्रिडायझेशन. इन ऑर्डर टू एक्सप्लेन कॅरेक्टरिस्टिक ऑफ जॉमेट्रिकल शेप ऑफ पॉलिएटॉमिक मॉलिक्यूल, जे काही पॉलिएटॉमिक मॉलिक्यूल आहेत त्यांचा ऑब्झर्व्ड जॉमेट्रिकल शेप आहे तो एक्सप्लेन करण्यासाठी आपण हायब्रिडायझेशन कॉन्सेप्ट वापरला. द फेनॉमेनॉन इज नोन ॲज हायब्रिडायझेशन विच कॅन बी डिफाइन्ड ॲज द प्रोसेस ऑफ intermixing of orbital of slightly different energy so as to redistribute their energy, resulting in the formation of new set of orbital of equivalent energy and the shape. तर आपण बघितलं रेग्युलरला मिक्सिंग अँड रिकास्टिंग ऑफ atomic orbitals having nearly same energy to give a set of new orbital having equivalent energy. तर ही जी प्रोसेस आहे मिक्सिंग अँड रिकास्टिंगची याला म्हटलं जातं हायब्रिडायझेशन. न्यू सेट ऑफ इक्विव्हॅलेंट ऑर्बिटल आर नोन एज हायब्रिड ऑर्बिटल. मग हायब्रिडायझेशनचे काही सायलेंट फीचर्स आपण बघितले आहेत. पहिलं सायलेंट फीचर असं आहे, नंबर ऑफ हायब्रिड ऑर्बिटल इज इक्वल टू द नंबर ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल दॅट गेट हायब्रिडाइज्ड. जेवढे ॲटॉमिक ऑर्बिटल भाग घेत आहेत तेवढे हायब्रिड ऑर्बिटल त्या ठिकाणी तयार होत आहेत. द हायब्रिडाइज्ड ऑर्बिटल आर ऑलवेज इक्वलंट इन एनर्जी अँड शेप. जे हायब्रिड ऑर्बिटल तयार होत आहेत त्यांची एनर्जी सारखी असणार आहेत, फक्त एनर्जी सारखी नाही तर त्यांचा शेप सुद्धा सारखा असणार आहे. नेक्स्ट इज दॅट द हायब्रिड ऑर्बिटल आर मोर इफेक्टिव्ह इन फॉर्मिंग स्टेबल बॉन्ड दॅन प्युअर ॲटॉमिक ऑर्बिटल. प्युअर ॲटॉमिक ऑर्बिटल पेक्षा हायब्रिड ऑर्बिटल तयार झालेला जो बॉन्ड आहे तो जास्त इफेक्टिव्ह असतो. द हायब्रिड ऑर्बिटल आर डायरेक्टेड इन स्पेस इन सम प्रेफर्ड डायरेक्शन टू मिनिमम रिपल्शन बिटवीन इलेक्ट्रॉन पेअर अँड दस stable arrangement. Therefore the type of hybridization indicate the geometry of molecule. म्हणजेच जे हायब्रिड ऑर्बिटल तयार होणार आहेत की ज्यांच्यामधल्या इलेक्ट्रॉन पेअर आहेत, दे आर टू मिनिमाइज फोर्स ऑफ रिपल्शन, दे acquire maximum distance from one another, so they get orient in space in such a way that molecule have minimum force of repulsion, minimum potential energy and maximum stability. Then important conditions for hybridization. Hybridization साठी महत्वाच्या कंडिशन. The orbital present in the valence shell of an atom are hybridized. Orbital present in the valence shell, जे valence shell मधलेच ऑर्बिटल हे हायब्रिडायझेशन मध्ये भाग घेणार आहेत. The orbital undergoing hybridization should have almost equal energy. हायब्रिडायझेशन मध्ये भाग घेणारे जे ऑर्बिटल आहेत त्यांची एनर्जी जवळपास सारखी असणं गरजेचं आहे. प्रमोशन ऑफ इलेक्ट्रॉन इज नॉट इसेन्शियल कंडिशन प्रायर टू हायब्रिडायझेशन. म्हणजे प्रत्येक वेळी प्रमोशन म्हणजे एक्सायटेशन झालंच पाहिजे, केलंच पाहिजे असं नाही. जर एखाद्या अणूची जी ऑब्झर्व्ड व्हॅलन्सी आहे ती आपण एक्सप्लेन करू शकत नसेल तर मग त्या लोअर एनर्जी ॲटॉमिक ऑर्बिटल मधला इलेक्ट्रॉन हायर एनर्जी ॲटॉमिक ऑर्बिटल मध्ये प्रमोट करणार आहे. जर ऑब्झर्व्ड व्हॅलन्सी सांगण्याची काही गरज नसेल, जेवढे त्याच्या आउटरमोस्ट शेल मध्ये अनपेड इलेक्ट्रॉन आहेत तेवढीच जर त्याची व्हॅलन्सी असेल तर एक्सायटेशन करायची गरज नाही. म्हणून प्रमोशन ऑफ इलेक्ट्रॉन इज नॉट इसेन्शियल कंडिशन प्रायर टू द हायब्रिडायझेशन. नेक्स्ट, इट इज नॉट नेसेसरी दॅट ओनली हाफ फिल्ड ऑर्बिटल पार्टिसिपेट इन हायब्रिडायझेशन. लक्षात घ्या, इट इज नॉट नेसेसरी दॅट ओनली हाफ फिल्ड ऑर्बिटल पार्टिसिपेट इन द हायब्रिडायझेशन. इन सम केसेस इवन filled orbital of valence shell take part in the hybridization. म्हणजेच फक्त हाफ फिल्ड ऑर्बिटलच भाग घेत आहेत असं काही नाही, काही फिल्ड ऑर्बिटल सुद्धा हायब्रिडायझेशन मध्ये भाग घेऊ शकतात.
आणि ते उदाहरण आपण पुढे बघणार आहे. सो दॅट्स ऑल अबाउट द इम्पॉर्टंट कंडिशन. नेक्स्ट इज दॅट टाइप ऑफ हायब्रिडायझेशन. हायब्रिडायझेशनचे काही प्रकार आपण शिकलेले आहेत. त्यामध्ये पहिला प्रकार शिकला आपण एसपी हायब्रिडायझेशन. मग एसपी हायब्रिडायझेशनचं एक्झाम्पल, मग त्याच्यामध्ये एसपी हायब्रिडायझेशनची व्याख्या आपण बघितली. मिक्सिंग ऑफ 1s and 1p orbital resulting in the formation of two equivalent sp hybrid orbital. This phenomenon is known as sp hybridization. याच्यामध्ये each sp hybrid orbital having 50% s character and 50% p character, and because of that they are oriented in space in such a way that they are far apart from one another, which gives geometrical shape that is diagonal. So this hybridization is also referred as diagonal hybridization. So central atom possesses linear geometry. Hence this type of hybridization is known as diagonal hybridization. Example दिले तुम्हाला BeCl2. हे BeCl2 चा जो काही ऍटॉमिक ऑर्बिटल आहेत आणि त्यांचं असणार ओव्हरलॅपिंग आपल्याला या पद्धतीने दाखवता येईल. तर हे BeCl2 याच्यामध्ये BeCl2 चा मॉलिक्यूल जो काही तयार होईल ते या पद्धतीने तयार होणार आहे. नेक्स्ट इज दॅट sp2 हायब्रिडायझेशन. sp2 हायब्रिडायझेशनच्या बाबतीमध्ये आपण सांगितलं मिक्सिंग अँड रिकास्टिंग ऑफ 1s and 2p atomic orbitals of the same atom having nearly same energy to give a set of new 3 equivalent orbital known as sp2 hybrid orbital. मग त्याचं एक्झाम्पल आपण sp2 बघितलं BCl3. आता लक्षात घ्या इथं sp चा कॅरेक्टरिस्टिक बॉन्ड अँगल आहे 180, sp2 चा कॅरेक्टरिस्टिक बॉन्ड अँगल आहे 120 डिग्री आणि कॅरेक्टरिस्टिक जॉमेट्रिकल शेप आहे ट्रायगोनल प्लेनर. sp3 hybridization. sp3 hybridization that is the mixing and recasting of 1s and 3p atomic orbitals of the same atom having nearly same energy to give a new set of new orbital equivalent orbital that is referred as sp3 hybrid orbital. These each sp3 hybrid orbital having 25% s character and 75% p character. So this one is the methane molecule is an example. Tetrahedral geometry and bond angle 109 degree 5 minute. त्याचं दुसरं एक्झाम्पल आहे अमोनिया. अमोनियामध्ये बॉन्ड अँगल आहे 107 डिग्री आणि शेप आहे पिरॅमिडल. आता याच्यामध्ये नायट्रोजन सेंट्रल आहे, 3 हायड्रोजन आहेत आणि इथं नायट्रोजन कडे लोन पेअर आहे. त्यामुळे VSEPR थिअरीची मदत घेऊन आपण लोन पेअर बॉन्ड पेअर रिपल्शन हे जास्त आहे, त्यामुळे जो शेप आहे तो पिरॅमिडल आहे. त्याच्यानंतर वॉटर मॉलिक्यूल की ज्याच्यामध्ये 2 लोन पेअर आहे, सेंट्रल ऑक्सिजन कडे 2 लोन पेअर आहे आणि त्यामुळे फोर्स ऑफ रिपल्शन जास्त आहे. त्यामुळे मॉलिक्यूल मध्ये जे काही OH बॉन्ड आहे त्या OH बॉन्डचा जो शेप आहे तो व्ही शेपड किंवा अँग्युलर असं म्हणता येईल. बॉन्ड अँगल आहे 104 डिग्री आणि 5 मिनिट. दॅट इज ऑल्सो डिस्टॉर्टेड टेट्राहायड्रल बेंट शेप किंवा अँग्युलर शेप असं म्हणणार आहे. अदर एक्झाम्पल ऑफ sp3 sp2 आणि sp हायब्रिडायझेशन. बाकीचे काय एक्झाम्पल, मग sp3 मध्ये इथेन मॉलिक्यूल आहे. इथेन मॉलिक्यूल मधले प्रत्येक कार्बनचं हायब्रिडायझेशन sp3 आहे. कार्बन कार्बन बॉन्ड लेंथ आहे 154 पिकोमीटर, कार्बन हायड्रोजन बॉन्ड लेंथ आहे 109 पिकोमीटर. जॉमेट्री आहे टेट्राहायड्रल, बॉन्ड अँगल असेल 109 डिग्री 5 मिनिट. त्याच्यानंतर sp2 हायब्रिडायझेशनचं दुसरं एक्झाम्पल आहे C2H4 इथिन मॉलिक्यूल की ज्या इथिन मॉलिक्यूल मध्ये हा जो बॉन्ड अँगल आहे HCH बॉन्ड अँगल आहे 120 डिग्रीचा, एक पाय बॉन्ड त्याच्यामध्ये आपल्याला दिसतोय आणि प्रत्येक कार्बन एकूण या मॉलिक्यूल मध्ये जर बघितलं तर एकूण 5 सिग्मा बॉन्ड आहेत आणि एक पाय बॉन्ड दिसतोय. 5 सिग्मा बॉन्ड आहेत, एक पाय बॉन्ड आहे. या पद्धतीने आपल्याला हा C2H4 मॉलिक्यूल आहे. हा जो बॉन्ड अँगल आहे तो 120 आहे. जॉमेट्रिकल शेप आहे ट्रायगोनल प्लेनर. अगेन sp हायब्रिडायझेशनचं दुसरं एक्झाम्पल आहे ऍसिटिलिन मॉलिक्यूल. ऍसिटिलिन मॉलिक्यूल मध्ये हा जो अँगल आहे तो 180 डिग्रीचा आहे. लिनियर किंवा डायगोनल आपण त्या ठिकाणी शेप सांगणार आहे. HCC हा बॉन्ड अँगल आहे तो 180 आहे. याच्यामध्ये जे काही बॉन्ड पेअर म्हणजे सिग्मा बॉन्ड 3 आहेत आणि 2 पाय बॉन्ड आहेत. 2 लक्षात घ्या 3 सिग्मा बॉन्ड आहेत आणि 2 पाय बॉन्ड आहेत. हे जे दिसत आहेत हा एक PX PY ने ओव्हरलॅप झालेले हे 2 पाय बॉन्ड आणि कार्बन कार्बन मधला एक सिग्मा बॉन्ड, कार्बन हायड्रोजन मधला आणि इकडचा कार्बन हायड्रोजन मधला एक सिग्मा बॉन्ड, एकूण 3 सिग्मा बॉन्ड आणि 2 पाय बॉन्ड तुम्हाला ऍसिटिलिन मध्ये दिसून येईल. जो काही शेप आहे तो लिनियर असणार आहे. बॉन्ड अँगल असेल तो 120 डिग्री. सो दॅट्स ऑल अबाउट द हायब्रिडायझेशन. आता यामध्ये हायब्रिडायझेशन इन्व्हॉल्विंग
डी ऑर्बिटल. डी ऑर्बिटल असणारे काही हायब्रिडायझेशन आपण अभ्यासलेले आहेत. मग त्याच्यामध्ये फॉर्मेशन ऑफ पीसीएल5 मॉलिक्यूल, त्याचं हायब्रिडायझेशन आहे sp3d हायब्रिडायझेशन. आणि याचा जो शेप आहे तो ट्रायगोनल बाय पिरॅमिडल. तुम्हाला इथं फॉस्फरसचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन दिलंय, दॅट इज 3s2 3p3 3d0. लक्षात येईल. याच्याकडे 3 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन आहेत. 3 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन, याचा अर्थ व्हॅलन्सी 3 आहे पण ऑब्झर्व्ड व्हॅलन्सी 5 आहे. ही सांगण्यासाठी 3s मधला एक इलेक्ट्रॉन आपण प्रमोट केला 3D मध्ये आणि या पद्धतीने 5 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन मिळाले. आणि या 5 अनपेअर्ड इलेक्ट्रॉनचे जे ऑर्बिटल आहेत त्यांचं मिक्सिंग आणि रिकास्टिंग केलं. 1s बघा, 1s 3p अँड 1d म्हणून sp3 यांचं मिक्सिंग आणि रिकास्टिंग केलं, आपल्याला pCl5 मिळाला. आता याच्यामध्ये pCl5 मध्ये 2 प्रकारचे आपल्याला pCl बॉन्ड दिसतील. एक इक्वेटोरियल पीसीएल बॉन्ड आहे आणि एक ऍक्झियल पीसीएल बॉन्ड आहे. इक्वेटोरियल बॉन्ड मधला बॉन्ड अँगल आहे 120 चा आणि ऍक्झियल मधला आणि इक्वेटोरियल मधला जो बॉन्ड अँगल आहे तो 90 चा आहे. लक्षात घ्या, ऍक्झियल बॉन्ड बिकॉज ऑफ ग्रेटर फोर्स ऑफ रिपल्शन ही बॉन्ड लेंथ जास्त आहे. ऍक्झियल बॉन्डची बॉन्ड लेंथ जास्त आहे ऍज कम्पेअर टू इक्वेटोरियल बॉन्ड. लक्षात आलं, बिकॉज ऑफ इलेक्ट्रॉन फोर्स ऑफ रिपल्शन. नेक्स्ट इन वन इज दॅट फॉर्मेशन ऑफ SF6 सल्फर हेक्साफ्लोराइड, त्याचं हायब्रिडायझेशन आहे sp3d2. इथेही ग्राउंड स्टेट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन दाखवलंय. 2 अनपेड इलेक्ट्रॉन आहे. इथं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन नुसार व्हॅलन्सी 2 दिसते पण ऑब्झर्व्ड व्हॅलन्सी 6 आहे. मग ही ऑब्झर्व्ड व्हॅलन्सी सांगण्यासाठी एक 3s मधला आणि एक 3px मधला असे 2 इलेक्ट्रॉन आपण डी ऑर्बिटल मध्ये प्रमोट केले. एकूण 6 अनपेड इलेक्ट्रॉन मिळाले आणि या 6 ऍटॉमिक ऑर्बिटलचं मिक्सिंग आणि रिकास्टिंग केलं तर आपल्याला sp3d2 हायब्रिडायझेशन मिळालं. रेग्युलर ऑक्टाहेड्रल जॉमेट्रिकल शेप या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. याच्यानंतर पुढची जी आणि शेवटची थिअरी आहे ती मॉलिक्युलर ऑर्बिटल थिअरी. आता या मॉलिक्युलर ऑर्बिटल थिअरी याचे काही सॅलियंट फीचर्स समजून घेणं गरजेचं आहे. त्यापैकी पहिलं फीचर आहे द इलेक्ट्रॉन्स इन अ मॉलिक्यूल आर प्रेझेंट इन व्हेरियस मॉलिक्युलर ऑर्बिटल ऍज इलेक्ट्रॉन इन ॲटम प्रेझेंट इन व्हेरियस ॲटॉमिक ऑर्बिटल. ज्याप्रमाणे एखाद्या अणूमध्ये वेगवेगळ्या ॲटॉमिक ऑर्बिटल मध्ये इलेक्ट्रॉन असतात त्याच पद्धतीनं त्या रेणूमध्ये वेगवेगळ्या जे मॉलिक्युलर ऑर्बिटल आहेत त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन असणार आहेत. बघा, मी वाक्य परत एकदा सांगतोय. द इलेक्ट्रॉन्स इन अ मॉलिक्यूल आर प्रेझेंट इन व्हेरियस मॉलिक्युलर ऑर्बिटल. इलेक्ट्रॉन्स इन मॉलिक्यूल मध्ये इलेक्ट्रॉन आर प्रेझेंट असणार आहेत कुठं? व्हेरियस मॉलिक्युलर ऑर्बिटल, वेगवेगळ्या मॉलिक्युलर ऑर्बिटल मध्ये असणार आहे ऍज द इलेक्ट्रॉन ऑफ ॲटम प्रेझेंट इन व्हेरियस ॲटॉमिक. ज्याप्रमाणे अणूच्या वेगवेगळ्या ॲटॉमिक ऑर्बिटल मध्ये इलेक्ट्रॉन असतात त्याप्रमाणे मॉलिक्यूल मध्ये वेगवेगळ्या मॉलिक्युलर ऑर्बिटल मध्ये इलेक्ट्रॉन असणार आहेत. सो दॅट इज द फर्स्ट सॅलियंट फीचर. सेकंड, द ॲटॉमिक ऑर्बिटल्स ऑफ कंपॅरेबल एनर्जी अँड प्रॉपर सिमेट्री कंबाईन टू फॉर्म मॉलिक्युलर ऑर्बिटल. आता ॲटॉमिक ऑर्बिटल कोणते कॉम्बिनेशन मध्ये भाग घेणार आहेत? याला LCAO असं पुढे म्हणणार आहे. लिनियर कॉम्बिनेशन ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल असं म्हटलं जातं, LCAO. लक्षात आलं, शॉर्टकट मध्ये आपण त्याला LCAO म्हणणार आहे. म्हणजे कोणती ॲटॉमिक ऑर्बिटल भाग घेणार आहे? ऑफ कंपॅरेबल एनर्जी अँड प्रॉपर सिमेट्री कंबाईन टू फॉर्म मॉलिक्युलर ऑर्बिटल. व्हाईल an electron in an atomic orbital is influenced by one nucleus, while electron in a molecular orbital is influenced by 2 or more nuclei. म्हणजे जर एखादा आपण अणू घेतला असेल तर त्या अणूमध्ये असणारे वेगवेगळ्या कक्षेमधले इलेक्ट्रॉन आहेत. अणूमध्ये वेगवेगळ्या कक्षेमध्ये जे इलेक्ट्रॉन आहेत दे आर ऑल इन्फ्लुएन्स्ड बाय वन न्यूक्लियस. पण एखाद्या अगदी त्याच पद्धतीनं जर मॉलिक्यूल घेतला असेल तर मॉलिक्यूल मध्ये जे काही इलेक्ट्रॉन असणार आहेत त्या मॉलिक्यूल मधले एकूण इलेक्ट्रॉन हे वेगवेगळ्या न्यूक्लियसनी प्रभावित असणार आहेत. सो व्हाईल an electron in an atomic orbital is influenced by one nucleus. atomic orbital मधलं इलेक्ट्रॉन हे एकाच केंद्रकानं इन्फ्लुएन्स असणार आहे, एकाच इलेक्ट्रॉनची बांधील असणार आहे. बट while electrons in molecular orbital is influenced by 2 or more nuclei depending upon number of atoms in the molecule. त्या मॉलिक्यूल मध्ये किती ऍटम आहेत त्याच्यावरती अवलंबून असणार आहे. लक्षात आलं, किती ऍटम आहेत तेवढ्या न्यूक्लिय असणार आहेत आणि तेवढ्या न्यूक्लियनी ते सगळे इलेक्ट्रॉन इन्फ्लुएन्स्ड असणार आहेत. ओके,
याचा अर्थ असा आहे दस ॲटॉमिक ऑर्बिटल इज मोनोसेंट्रिक. म्हणजे ॲटॉमिक ऑर्बिटल कसले आहेत? मोनोसेंट्रिक आहेत, ॲज दे आर इन्फ्लुएन्स्ड बाय ओनली वन न्यूक्लियस. व्हाईल मॉलिक्युलर ऑर्बिटल आर पॉलिसेंट्रिक. मॉलिक्युलर ऑर्बिटल मात्र पॉलिसेंट्रिक आहेत. तो पॉलिॲटॉमिक मॉलिक्युल आहेत, त्याच्यामध्ये ॲटम किती आहेत तेवढे न्यूक्लियस असणार आहेत आणि तेवढ्या सगळ्या न्यूक्लियसनी ते इलेक्ट्रॉन इन्फ्लुएन्स असणार आहेत, म्हणून त्याला पॉलिसेंट्रिक असं म्हणणार आहे. पुढचं सायलेंट फीचर आहे द नंबर ऑफ मॉलिक्युलर ऑर्बिटल फॉर्म इज इक्वल टू नंबर ऑफ कंबाइनिंग ॲटॉमिक ऑर्बिटल. जेवढे ॲटॉमिक ऑर्बिटल भाग घेत आहेत कॉम्बिनेशन मध्ये तेवढे मॉलिक्युलर ऑर्बिटल तयार होत आहेत. लक्षात आलंय? द नंबर ऑफ मॉलिक्युलर ऑर्बिटल फॉर्म इज इक्वल टू नंबर ऑफ कंबाइनिंग ॲटॉमिक ऑर्बिटल. एक उदाहरण तुम्हाला दिलंय, व्हेन टू ॲटॉमिक ऑर्बिटल कंबाईन टू मॉलिक्युलर ऑर्बिटल फॉर्म. दोन ॲटॉमिक ऑर्बिटल कंबाईन झाले असतील तर दोन मॉलिक्युलर ऑर्बिटल तयार होणार आहेत. पैकी एक असणार आहे ते बॉन्डिंग मॉलिक्युलर ऑर्बिटल आणि दुसरं असणार आहे ते अँटी बॉन्डिंग मॉलिक्युलर ऑर्बिटल. लक्षात आलं? जर दोन ॲटॉमिक ऑर्बिटल कंबाईन झाले असतील तर दोन मॉलिक्युलर ऑर्बिटल तयार होतील. पैकी एक असणार आहे ते बॉन्डिंग की ज्याला लो एनर्जी मॉलिक्युलर ऑर्बिटल म्हटलं जातं आणि दुसरं असणार आहे ते अँटी बॉन्डिंग मॉलिक्युलर ऑर्बिटल की ज्याला हाय एनर्जी मॉलिक्युलर ऑर्बिटल म्हटलं जातं, अँटी बॉन्डिंग. नेक्स्ट इज दॅट द बॉन्डिंग मॉलिक्युलर ऑर्बिटल हॅज लोअर एनर्जी अँड हेन्स ग्रेटर स्टॅबिलिटी दॅन द करस्पॉन्डिंग अँटी बॉन्डिंग मॉलिक्युलर ऑर्बिटल. अँटी बॉन्डिंगची एनर्जी जास्त आहे, बॉन्डिंग मॉलिक्युलर ऑर्बिटलची एनर्जी कमी आहे, त्यामुळे बॉन्डिंग मॉलिक्युलर ऑर्बिटलची स्टॅबिलिटी जास्त असणार आहे. नेक्स्ट इज दॅट just as electron probability distribution around the nucleus in an atom in given by atomic orbital. जसं एखाद्या अणूमध्ये वेगवेगळ्या कक्षेमध्ये उपकक्षेमध्ये इलेक्ट्रॉनचं डिस्ट्रीब्युशन देतोय, द इलेक्ट्रॉन प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन अराउंड अ ग्रुप ऑफ न्यूक्लिया इन अ मॉलिक्यूल इज गिव्हन बाय मॉलिक्युलर ऑर्बिटल. अगदी त्याच पद्धतीनं इलेक्ट्रॉन प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन अराउंड अ ग्रुप ऑफ न्यूक्लिया इन अ मॉलिक्यूल इज गिव्हन. म्हणजे ज्या पद्धतीनं एखाद्या अणूमध्ये जी प्रोबॅबिलिटी ऑफ फाइंडिंग इलेक्ट्रॉन, ज्याला ॲटॉमिक ऑर्बिटल म्हणतोय, अणूमध्ये आहे जी प्रोबॅबिलिटी ऑफ फाइंडिंग इलेक्ट्रॉन जिथे जास्त आहे त्याला ॲटॉमिक ऑर्बिटल म्हणलंय, तसं प्रोबॅबिलिटी ऑफ फाइंडिंग इलेक्ट्रॉन एकापेक्षा जास्त न्यूक्लियसच्या भोवती असणार आहे त्याला मॉलिक्युलर ऑर्बिटल असं म्हणणार आहे. द मॉलिक्युलर ऑर्बिटल्स लाईक atomic orbital are filled according to the above principle, obeying the Pauli's exclusion principle and Hund's rule. म्हणजे जे नियम एखाद्या अणूचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहिण्यासाठी वापरले जाणार आहेत तेच नियम मॉलिक्युलचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन साठी आपण वापरणार आहे. मग ते नियम आहेत अबोव प्रिन्सिपल, पॉलिज एक्सक्लुजन प्रिन्सिपल आणि हंट्स रूल. नेक्स्ट, फॉर्मेशन ऑफ मॉलिक्युलर ऑर्बिटल, लिनियर कॉम्बिनेशन ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल, ज्याला LCAO असं म्हटलं जातं. फॉर्मेशन ऑफ मॉलिक्युलर ऑर्बिटल मे बी डिस्क्राइब बाय लिनियर कॉम्बिनेशन ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल दॅट कॅन टेक्स प्लेस बाय ॲडिशन, बाय सबस्ट्रॅक्शन ऑफ वेव्ह फंक्शन ऑफ इंडिव्हिज्युअल ॲटॉमिक ऑर्बिटल. मगाशी मी जे सांगितलं होतं, ॲटॉमिक ऑर्बिटल मध्ये इलेक्ट्रॉन असणार आहेत आणि जे काही इलेक्ट्रॉन असणार आहेत ते इलेक्ट्रॉन दे आर इन द फॉर्म ऑफ वेव्ह, आणि वेव्हचं जे अँप्लिट्यूड आहे त्याला आपण साय न डिनोट करतो, त्याला वेव्ह फंक्शन असं म्हटलं जातं. तर त्या वेव्ह फंक्शनचं ऍडिशन होत आहे का सबस्ट्रॅक्शन होत आहे? जर ऍडिशन झालं असेल तर बॉन्डिंग एमओ तयार होणार आहे, जर सबस्ट्रॅक्शन झालं असेल तर अँटी बॉन्डिंग एमओ तयार होणार आहे. उदाहरणार्थ तिथे दिलंय दिस साय एमओ म्हणजे मॉलिक्युलर ऑर्बिटल तयार होणार आहे. कसं तयार होणार आहे? तर साय ए आणि साय बी, ए ऍटम आहे आणि बी ऍटम आहे, याचा ॲटॉमिक ऑर्बिटल जे काही त्यांचे ऍडिशन झालंय, त्यांचे जे काही ॲटॉमिक ऑर्बिटल आहे त्यांचं ऍडिशन झालं किंवा सबस्ट्रॅक्शन झालं असेल तर या पद्धतीने ऍडिशन किंवा सबस्ट्रॅक्शन मुळे काय तर होतं, मॉलिक्युलर ऑर्बिटल तयार होतं. जर ऍडिशन झालं असेल तर बॉन्डिंग तयार होणार आहे आणि जर सबस्ट्रॅक्शन झालं असेल तर अँटी बॉन्डिंग तयार होणार आहे. अँटी बॉन्डिंग जे आहे ते अस्टेरिस्क मार्कनं दाखवतात, डोक्यावरती अस्टेरिस्क मार्क आहे याचा अर्थ ते अँटी बॉन्डिंग आहे. पुढं, द मॉलिक्युलर ऑर्बिटल सिग्मा फॉर्म by the addition of atomic orbital called as bonding molecular orbital, while the molecular orbital sigma star formed by subtraction of atomic orbital is called as antibonding.
जस्ट मी आता सांगितलं तसं ऍडिशन झालं तर बॉन्डिंग तयार होणार आहे आणि सबस्ट्रॅक्शन झालं तर अँटी बॉन्डिंग तयार होणार आहे. अँटी बॉन्डिंगची एनर्जी जास्त असणार आहे, बॉन्डिंगची एनर्जी कमी असणार आहे. बॉन्डिंगची स्टॅबिलिटी जास्त आहे, अँटी बॉन्डिंगची स्टॅबिलिटी कमी असणार आहे. द फॉर्मेशन ऑफ मोलेक्युलर ऑर्बिटल कॅन बी अंडरस्टूड इन टर्म्स ऑफ constructive and destructive interference of the electron wave of combining atom. In the formation of bonding molecular orbital, two electron waves of bonding atom reinforce each other due to constructive interference, while in the formation of antibonding molecular orbital of the electron wave cancel to each other due to destructive. लक्षात घ्या, कन्स्ट्रक्टिव्ह याचा अर्थ दोन्हीचं क्रस्ट क्रस्ट आणि ट्रप एकमेकाला इंटरफिअर झालंय, आणि डिस्ट्रक्टिव्ह याचा अर्थ एकाचा क्रस्ट आणि दुसऱ्याचा ट्रप. लक्षात आलंय? मग असं जे असणार आहे त्याला अँटी बॉन्डिंग म्हणणार आहे आपण. ऍज अ रिझल्ट ऑफ इलेक्ट्रॉन डेन्सिटी इन बॉन्डिंग मोलेक्युलर ऑर्बिटल इज लोकेटेड बिटवीन न्यूक्लिय ऑफ बॉन्डेड ॲटम. जी इलेक्ट्रॉन डेन्सिटी आहे ती त्या दोन ॲटमच्या न्यूक्लियसच्या मध्ये असणार आहे, which the repulsion between nuclei is very less, while in case of antibonding molecular orbital most of the electron density is located away from the space between the nuclei. In fact, there is nodal plane, that is on which zero electron density between the nuclei and hence repulsion between nuclei is high. म्हणजे लक्षात घ्या, बॉन्डिंग एमोची एनर्जी कमी काय, बॉन्डिंग एमोची एनर्जी कमी काय, तर त्या बॉन्डिंग एमोचे जे न्यूक्लियस आहे त्या दोन न्यूक्लियसच्या मध्ये इलेक्ट्रॉन डेन्सिटी ठेवली जाते, त्यामुळे त्या न्यूक्लियस मध्ये अट्रॅक्टिव्ह फोर्स वाढणार आहे. अट्रॅक्टिव्ह फोर्स वाढला की पोटेन्शियल एनर्जी कमी होणार आहे आणि स्टॅबिलिटी वाढणार आहे. अँटी बॉन्डिंग मध्ये काय घडणार आहे, इलेक्ट्रॉन क्लाउड आर अवे फ्रॉम द न्यूक्लियस. इलेक्ट्रॉन क्लाउड न्यूक्लियस पासून लांब असणार आहेत, त्यामुळे ते न्यूक्लियस एकमेकाच्या समोरासमोर असणार आहेत, आणि न्यूक्लियस एकमेकाच्या समोरासमोर असतील दे रिपेल्स टू वन अनदर. आणि जर फोर्स ऑफ रिपल्शन जास्त असेल तर पोटेन्शियल एनर्जी जास्त असणार आहे आणि स्टॅबिलिटी कमी असणार आहे. इलेक्ट्रॉन प्लेस्ड इन बॉन्डिंग मोलेक्युलर ऑर्बिटल टेंड्स टू होल्ड द न्यूक्लियर टुगेदर अँड स्टॅबिलायझेस अ मोलेक्युल. देअरफॉर बॉन्डिंग मोलेक्युलर ऑर्बिटल possesses lower energy than either of atomic orbital that have combined to form it. In contrast, the electron placed in on antibonding molecular orbital destabilize the molecule. म्हणजे लक्षात घ्या, बॉन्डिंग एमो जे आहेत त्यांची स्टॅबिलिटी जास्त आहे, स्टॅबिलिटी जास्त आहे, पोटेन्शियल एनर्जी कमी आहे कुणापेक्षा, ऍज कम्पेअर टू आयदर ऑफ देअर ॲटॉमिक ऑर्बिटल. त्यांच्या ॲटॉमिक ऑर्बिटल पेक्षा मोलेक्युलर ऑर्बिटलची एनर्जी कमी आहे, एनर्जी कमी आहे, स्टॅबिलिटी जास्त आहे. याच्या बरोबर अपोजिट कुठं असणार आहे, अँटी बॉन्डिंग मध्ये. अँटी बॉन्डिंगची एनर्जी त्यांच्या ॲटॉमिक ऑर्बिटलच्या कम्पॅरेटिव्ह जास्त आहे. का जास्त आहे, तर त्यांच्यामध्ये फोर्स ऑफ रिपल्शन जास्त आहे, आणि फोर्स ऑफ रिपल्शन जास्त असल्यामुळं स्टॅबिलिटी कमी असणार आहे. नेक्स्ट इज दॅट कंडिशन फॉर कॉम्बिनेशन ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल. ॲटॉमिक ऑर्बिटलच्या कॉम्बिनेशनसाठी काही कंडिशन्स आहेत. पहिली कंडिशन आहे, कंबाइनिंग ॲटॉमिक ऑर्बिटल मस्ट हॅव सेम ऑर नियरली एनर्जी. जे ॲटॉमिक ऑर्बिटल कंबाईन होणार आहेत त्यांची एनर्जी सारखी असली पाहिजेत. म्हणजे 1s, या ॲटमचा 1s असेल तर दुसऱ्या ॲटमचाही 1s पाहिजे. या ॲटमचा 2s असेल तर दुसऱ्याही ॲटमचा 2s असला पाहिजे. या ॲटमचा 3s असेल तर दुसऱ्या ॲटमचा 3s असला पाहिजे. तर कंपॅरेबल एनर्जीचे ॲटॉमिक ऑर्बिटल एकमेकाबरोबरती कंबाईन होणार आहेत. द कंबाईन, दुसरी कंडिशन अशी आहे, द कंबाइनिंग ॲटॉमिक ऑर्बिटल मस्ट हॅव सेम सिमेट्री. त्यांची सिमेट्री सारखी असली पाहिजे. म्हणजे याचं px असेल तर याचं px, याचं py याच्या py ला, याचं pz याच्या pz ला ओव्हरलॅप होणार आहे. म्हणजे जे सिमेट्री आहे ती सुद्धा सारखी असली पाहिजे. ऍक्सिस ऑफ सिमेट्री किंवा मॉलिक्युलर सिमेट्री सारखी असली पाहिजे. द कंबाइनिंग ॲटॉमिक ऑर्बिटल मस्ट ओव्हरलॅप टू मॅक्सिमम एक्सटेंट. जे कंबाइनिंग ॲटॉमिक ऑर्बिटल आहेत त्यांचं ओव्हरलॅपिंग जास्तीत जास्त झालं पाहिजे. कारण आपण मागे सांगितलंय, ग्रेटर द ओव्हरलॅपिंग स्ट्रॉंगर विल बी द बॉन्ड. जितकं ओव्हरलॅपिंग जास्त असेल तेवढा बॉन्ड स्ट्रॉंग असणार आहे, आणि जेवढा बॉन्ड स्ट्रॉंग असेल तेवढी पोटेन्शियल एनर्जी कमी असणार आहे. जेवढी पोटेन्शियल एनर्जी कमी असेल तेवढी स्टॅबिलिटी जास्त असणार आहे. त्यामुळे मॅक्सिमम एक्सटेंट ऑफ ओव्हरलॅपिंग होणं गरजेचं आहे. नेक्स्ट,
टाइप ऑफ मॉलिक्युलर ऑर्बिटल. मॉलिक्युलर ऑर्बिटलचे प्रकार एकूण 3 आहेत, सिग्मा, पाय आणि डेल्टा. पैकी आपल्या सिलेबससाठी डेल्टा नाही आहे. जो डेल्टा आहे तो पुढच्या सिलेबससाठी आहे. आपण फक्त सिग्मा आणि पाय मॉलिक्युलर ऑर्बिटल हे दोनच फक्त इथं बघतोय. सिग्मा molecular orbital are symmetrical around the bond axis while pi molecular orbital are not symmetrical. म्हणजे सिग्मा molecular orbital जे असणार आहेत ते सिमेट्रिकल अबाउट द बॉन्ड ऍक्सिस, बॉन्ड ऍक्सिसला सिमेट्रिकल असणार आहेत, पण पाय molecular orbital are not symmetrical one. If internuclear axis is taken to be in z direction, जर इंटरन्यूक्लियर ऍक्सिस आपण z विचारात मध्ये घेतला, it can be seen that a linear combination of 2pz orbital of two atom also produces 2 sigma molecular orbital designated by sigma 2pz and sigma star 2pz. मगाशी आपण सांगितलं जर दोन ऍटॉमिक ऑर्बिटल कंबाईन झाले असेल तर दोन मॉलिक्युलर ऑर्बिटल तयार होणार आहेत, पैकी एक बॉन्डिंग आणि दुसरा अँटी बॉन्डिंग. मग इथं इंटरन्यूक्लियर ऍक्सिस झेड विचारामध्ये घेतला आणि त्या इंटरन्यूक्लियस वरती ओव्हरलॅपिंग होत असेल तर एक असणार आहे तो सिग्मा 2pz आणि दुसरा असणार आहे तो सिग्मा स्टार 2pz. एक बॉन्डिंग आहे, दुसरा अँटी बॉन्डिंग आहे. मॉलिक्युलर ऑर्बिटल ऑब्टेन्ड फ्रॉम 2px and 2py orbitals are not symmetrical about the bond axis because of presence of positive lobe above and below the molecular plane. आपण मगाशी सांगितलं झेड हा जो ऍक्सिस आहे त्या झेड ऍक्सिसला इंटरन्यूक्लियर ऍक्सिस गृहीत धरायचा आहे. झेड ऍक्सिस म्हणजे इंटरन्यूक्लियर ऍक्सिस. मग या झेड ऍक्सिसला परपेंडिक्युलर कोण आहेत तर पीएक्स आणि पीवाय. त्यामुळे पीएक्स आणि पीवाय जे काय असतील ते सिग्मा बॉन्डिंग त्या ठिकाणी तयार करणार नाहीत, दे ऑलवेज फॉर्म पाय. त्यामुळे सच मोलिक्युलर ऑर्बिटल आर लेबल एज पाय अँड पाय स्टार. ए पाय बॉन्डिंग मोलिक्युलर ऑर्बिटल हॅज अ लार्जर इलेक्ट्रॉन डेन्सिटी above and below the internuclear axis. Pi star antibonding MO node between the nuclei. आता आपल्याला पुढे बघायचं आहे एनर्जी लेवल डायग्राम फॉर मॉलिक्युलर ऑर्बिटल. मग त्याच्यामध्ये 1s atomic orbital of two atoms form 2 molecular orbital designated as sigma 1s and sigma star 1s. जर दोन ऍटॉमिक ऑर्बिटलचे 1s ऍटॉमिक ऑर्बिटल एकमेकाला जर ओव्हरलॅप झाली तर एक सिग्मा 1s म्हणजे बॉन्डिंग तयार होईल आणि दुसरं सिग्मा स्टार 1s म्हणजे अँटी बॉन्डिंग तयार होईल. इन द सेम मॅनर 2s अँड 2p ऍटॉमिक ऑर्बिटल जर 2s आणि 2p यांचं जर कॉम्बिनेशन झालं गिव्ह राईज टू फॉलोइंग 8. मग याच्यामध्ये सिग्मा स्टार 2s बघा बॉन्डिंग कुठले असणार आहेत सिग्मा 2s सिग्मा स्टार 2s, सिग्मा 2pz सिग्मा स्टार 2pz, पाय 2px पाय स्टार 2px, पाय 2py पाय स्टार 2py. तर या पद्धतीने हे आहे ते बॉन्डिंग आहेत आणि हे आहे ते अँटी बॉन्डिंग आहेत आणि या पद्धतीनं एकूण 8 ऍटॉमिक ऑर्बिटल त्या ठिकाणी तयार होतील. थोडक्यात स्ट्रक्चर तुम्हाला इथे दिलेलं आहे. हे जे आहे ते 1s कंबाईन झालंय. 1s एन बॉन्डिंग सिग्मा मोलिक्युलर बॉन्ड इथं दाखवलंय. सिग्मा 1s हा बॉन्डिंग आहे आणि हा आहे तो अँटी बॉन्डिंग आहे. हा बॉन्डिंग आहे आणि हा आहे तो अँटी बॉन्डिंग आहे. दुसरी डायग्राम जी दिली आहे ती आपल्याला दिली आहे 2pz. हा 2pz जर झेड इंटरन्यूक्लियर ऍक्सिस आपण कन्सिडर केलाय त्यामुळे हे बॉन्डिंग 2pz सिग्मा 2pz आणि हा आहे ते अँटी बॉन्डिंग. तसंच 2px असेल किंवा 2py असेल 2px and 2py they are perpendicular to the internuclear axis z and because of that they form pi. त्यामुळे यांच्यामध्ये pi 2px आणि हा pi star 2px या पद्धतीने हा बॉन्डिंग आणि हा अँटी बॉन्डिंग तयार होईल. The energy level of these molecular orbital have been determined experimentally from spectroscopic data for homonuclear diatomic molecule of second row element of the periodic table. The increasing order of energy of various molecular orbital O2 and F2 is given by. तर लक्षात घ्या जे काही मॉलिक्युलर ऑर्बिटल आहेत
त्या मॉलिक्युलर ऑर्बिटलची जी एनर्जी त्यांचा चढता क्रम आपल्याला द्यायचा आहे. आता तो जो चढता क्रम आहे तो कुणानुसार आहे? द इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ एनर्जी ऑफ व्हेरियस मॉलिक्युलर ऑर्बिटल दॅट इज एक्सपेरिमेंटली डिटरमाइन. हे एक्सपेरिमेंटली डिटरमाइन केलेलं आहे, हे आपण मनाचं ठरवलं नाही. एक्सपेरिमेंटली आणि स्पेक्ट्रोस्कोपिक डाटानं ही इन्फॉर्मेशन मिळवली आहे आणि त्याच्यानुसार हे अरेंजमेंट केली आहे. मग फ्लोरीन आणि ऑक्सिजन, फ्लोरीन आणि ऑक्सिजन यांची जी ऑर्डर आहे ती या पद्धतीने आहे. सिग्मा 1s इज लेस दॅन सिग्मा स्टार 1s is less than sigma 2s is less than sigma star 2s is less than sigma 2pz is less than. आता बघा इथं हे सिग्मा 2pz ला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. इथं थोडासा नंतर बदल होणार आहे. पाय 2px is equivalent to the pi 2py which is less to that of pi star 2px which is equivalent to pi star 2py which is less to that of sigma star 2pz. तर ही ऑक्सिजन आणि फ्लोरीन मधली ही ऑर्डर लक्षात ठेवायची आहे. आता ऑक्सिजन आणि फ्लोरीन सोडून बाकीच्यांसाठी जे आहे म्हणजे लिथियम, बेरिलियम, बोरॉन, कार्बन आणि नायट्रोजन यांच्यासाठी या पद्धतीची ऑर्डर असेल. सिग्मा 1s इज लेस दॅन सिग्मा स्टार 1s इज लेस दॅन सिग्मा 2s इज लेस दॅन सिग्मा स्टार 2s इज लेस दॅन. आता इथं मागाशी होता कोण? 2pz होता, त्यानं जागा बदलली आहे. सिग्मा स्टार 2s is less than pi 2px is equivalent to pi 2py is less than sigma 2pz is less than pi star 2px equivalent to pi star 2py is less than sigma star 2pz. म्हणजे इथं हा 2pz होता, सिग्मा 2pz होता, तो इथं होता, त्यानं जागा बदलली आहे. सो एनर्जी ऑफ सिग्मा 2pz molecular orbital is higher than that of pi 2px and pi 2py molecular orbital. म्हणजे इथं याची एनर्जी इथं वाढलेली आहे. कोणामध्ये? लिथियम, बेरिलियम, बोरॉन, कार्बन आणि नायट्रोजन यांच्या मॉलिक्युल मध्ये. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन अँड मॉलिक्युलर बिहेवियर. द डिस्ट्रीब्युशन ऑफ इलेक्ट्रॉन अमंग व्हेरियस मॉलिक्युलर ऑर्बिटल इज कॉल्ड एज इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. मग इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन त्याला म्हटलं जातं. स्टॅबिलिटी ऑफ द मॉलिक्युल. एखाद्या मॉलिक्युलची स्टॅबिलिटी द्यायची आहे. कशी द्यायची आहे? तर त्याच्यामध्ये बॉन्डिंग आणि अँटी बॉन्डिंग, नंबर ऑफ बॉन्डिंग इलेक्ट्रॉन मोजायचे आहेत आणि नंबर ऑफ अँटी बॉन्डिंग इलेक्ट्रॉन मोजायचे आहेत. लक्षात आलंय? एनबी रिप्रेझेंट द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन ऑक्युपाइंग बॉन्डिंग ऑर्बिटल अँड एनए रिप्रेझेंट द नंबर ऑफ अँटी बॉन्डिंग, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन ऑक्युपाइंग अँटी बॉन्डिंग ऑर्बिटल. मग त्याच्यामध्ये क्रायटेरिया असा आहे, the molecule is stable if Nb is greater than Na. Number of electron occupying bonding orbital is greater to that of antibonding, then that have greater stability. And molecule is unstable when Nb is less than Na. जर Nb ची संख्या Na पेक्षा कमी असेल तर तो लेस स्टेबल असणार आहे. पुढचा आहे तो बॉन्ड ऑर्डर. बॉन्ड ऑर्डर इज द हाफ ऑफ द डिफरन्स बिटवीन द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन प्रेझेंट इन बॉन्डिंग अँड अँटी बॉन्डिंग ऑर्बिटल. फॉर्म्युला तुम्हाला दिलाय एनबी मायनस एनए अपॉन 2. या पद्धतीने बॉन्ड ऑर्डर आपण काढणार आहे. मग पॉझिटिव्ह बॉन्ड ऑर्डर कधी येईल? इफ एनबी इज ग्रेटर दॅन एनए. पॉझिटिव्ह बॉन्ड ऑर्डर आली याचा अर्थ मॉलिक्युल स्टेबल आहे. लक्षात आलं? आणि निगेटिव्ह बॉन्ड ऑर्डर आली याचा अर्थ मॉलिक्युल अनस्टेबल आहे. मग निगेटिव्ह बॉन्ड ऑर्डर कधी येईल? इफ एनबी इज लेस दॅन एनए. देन नेचर ऑफ बॉन्ड. नेचर ऑफ बॉन्ड, ती बॉन्ड ऑर्डर जी काय तुम्हाला मिळते आहे, मग काही जणांसाठी 1 मिळेल, काही जणांसाठी 2 मिळेल, काही जणांसाठी 3 मिळेल. दॅट बॉन्ड ऑर्डर व्हॅल्यू 1, 2, 3 करस्पॉन्ड्स टू सिंगल, डबल और ट्रिपल बॉन्ड. म्हणजे बॉन्ड ऑर्डर 1 असेल तर सिंगल बॉन्ड आहे म्हणायचं आहे. बॉन्ड ऑर्डर 2 असेल तर डबल बॉन्ड आहे. बॉन्ड ऑर्डर 3 असेल तर ट्रिपल बॉन्ड आहे. त्याच्यानंतर बॉन्ड लेंथ. बॉन्ड ऑर्डर बिटवीन 2 बॉन्ड इन अ मॉलिक्यूल मे बी टेकन एज अप्रॉक्सिमेट मेजर ऑफ द बॉन्ड लेंथ. जितकी बॉन्ड ऑर्डर जास्त असेल तेवढी बॉन्ड लेंथ कमी असणार आहे. द बॉन्ड लेंथ डिक्रीजेस ॲज बॉन्ड ऑर्डर इन्क्रीजेस. मॅग्नेटिक नेचर. इफ ऑल द मॉलिक्युलर ऑर्बिटल इन अ मॉलिक्यूल आर डबली ऑक्युपाइड, म्हणजे सगळ्या मॉलिक्युलर ऑर्बिटल मध्ये जर पेअर्ड इलेक्ट्रॉन असतील द सबस्टन्स इज डायमॅग्नेटिक. इफ वन ऑर मोर मॉलिक्युलर ऑर्बिटल इज सिंगली ऑक्युपाइड, म्हणजे अनपेअर्ड इलेक्ट्रॉन असेल देन इट इज पॅरामॅग्नेटिक.
एक्झाम्पल आहे ऑक्सिजन मॉलिक्यूल. बॉन्डिंग इन सम होमोन्यूक्लिअर डायटॉमिक मॉलिक्यूल. काही होमोन्यूक्लिअर डायटॉमिक मॉलिक्यूलचे एक्झाम्पल आपल्याला रेग्युलरला बघितलेले आहेत. एमओ डायग्राम काय बघायची गरज नाही. आपल्याला जो प्रश्न विचारला जातोय त्याच्यानुसार हे स्क्विझिंग करून तुम्हाला हे स्लाइड तयार केले. मग त्यामध्ये पहिली आहे हायड्रोजन मॉलिक्यूल H2. मग त्यातल्या हायड्रोजनचं मॉलिक्यूलचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे सिग्मा 1s2 या पद्धतीनं. मग त्याचे बॉन्ड ऑर्डर आहे NB-NA. नंबर ऑफ बॉन्डिंग ऑर्बिटल बॉन्डिंग इलेक्ट्रॉन आहेत 2, अँटी बॉन्डिंग इलेक्ट्रॉन आहेत 0, 2-0/2 दॅट इक्वल टू 1. सो H बॉन्ड ऑर्डर आली 1. 2 हायड्रोजन मध्ये एकच बॉन्ड असणार आहे. बॉन्ड एन्थाल्पी आहे 438 किलोजूल पर मोल अकॉर्डिंग टू MOT थिअरी. 438 किलोजूल एवढी एनर्जी आहे आणि बॉन्ड लेंथ आहे 74 पिकोमीटर. दुसरा मॉलिक्यूल आहे तो हेलियम मॉलिक्यूल He2. आता हेलियम मॉलिक्यूल डज नॉट एक्झिस्ट, हा तयार होत नाही. जसा H2 मॉलिक्यूल एक्झिस्ट आहे तसा He2 मॉलिक्यूल आणि Be2 मॉलिक्यूल डू नॉट एक्झिस्ट. मग त्याच्यासाठी कारण आपण इथे देणार आहे. मग त्याच्यामध्ये आपण बघतोय बॉन्ड ऑर्डर किती आली आहे 0 आली आहे. He2 मॉलिक्यूलची बॉन्ड ऑर्डर 0 आहे. शिवाय Be2 मॉलिक्यूलची सुद्धा बॉन्ड ऑर्डर 0 आहे. त्यामुळे जर बॉन्ड ऑर्डर 0 आहे याचा अर्थ बॉन्ड नाही, आणि बॉन्ड नाही याचा अर्थ मॉलिक्यूल डज नॉट एक्झिस्ट. ओके. नेक्स्ट इज दॅट बॉन्ड ऑर्डर ऑफ C2 इज 1/2. सॉरी, पुढचा आपण मॉलिक्यूल बघितलं लिथियम. लिथियम मॉलिक्यूलच्या बाबतीमध्ये लिथियमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1s2 आता 2 लिथियमचे ऍटम कंबाईन झाले, ऍटॉमिक ऑर्बिटल कंबाईन झाले, मॉलिक्युलर ऑर्बिटल तयार झाले. त्या मॉलिक्युलर ऑर्बिटलचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन असं आहे सिग्मा 1s2, सिग्मा स्टार 1s2, सिग्मा 2s2. लक्षात आलंय? या पद्धतीने आपल्याला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन मिळेल. द अबो इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन इज ऑल्सो रिटन ॲज KK. म्हणजे हे जे पहिलं आहे त्याच्याऐवजी KK लिहिलं जातं. KK रिप्रेझेंट क्लोज्ड के शेल. क्लोज्ड के शेल म्हणजेच KK. या पद्धतीनं दॅट इज नथिंग बट द सिग्मा 1s2, सिग्मा स्टार 1s2 हे त्याचं रिप्रेझेंटेशन असणार आहे. मग लिथियम मॉलिक्यूल मध्ये बॉन्ड ऑर्डर मिळते 1, 1/2 × 4-2. बॉन्डिंग इलेक्ट्रॉन 4 आहेत, अँटी बॉन्डिंग इलेक्ट्रॉन 2 आहेत. 4-2 डिवाइडेड बाय 2 आपल्याला मिळेल 1. लिथियम मॉलिक्यूल इज स्टेबल अँड हेन्स नो अनपेड इलेक्ट्रॉन. इट इज डायमॅग्नेटिक. एकही अनपेड इलेक्ट्रॉन आहे त्यामुळे तो डायमॅग्नेटिक आहे. ऑल इलेक्ट्रॉन्स आर पेअर्ड. कार्बन मॉलिक्यूल C2 मॉलिक्यूल प्रत्येक कार्बनचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे 1s2, 2s2, 2p2. त्यामुळं या 2 कार्बनचे ॲटॉमिक ऑर्बिटल कंबाईन होतील. 2 ॲटमचे ॲटॉमिक ऑर्बिटल कंबाईन झाल्यानंतर आपल्याला एकूण 12 इलेक्ट्रॉन त्या ठिकाणी असणार आहेत. याचे 6 आणि त्याचे 6 एकूण 12 इलेक्ट्रॉन असणार आहेत. आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आपल्याला या पद्धतीने देता येईल. तर कार्बनचे इलेक्ट्रॉन दॅट इज सिग्मा 1s2, सिग्मा स्टार 1s2, सिग्मा स्टार 2s2, पाय 2px2 इक्वॅलंट टू पाय 2py2. लक्षात आलंय? मग याच्याऐवजी तुम्ही KK लिहू शकता. याच्याऐवजी KK एवढं लिहू शकता. त्याच्या पुढचं आहे ते फक्त आपण पुढे देणार आहे या पद्धतीनं. ओके. तर या पद्धतीने आपल्याला हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन C2 मॉलिक्यूलच्या बाबतीमध्ये देता येईल. त्याची बॉन्ड ऑर्डर असणार आहे 2 इतकी. का तर बॉन्डिंग इलेक्ट्रॉन 8 आहेत, अँटी बॉन्डिंग इलेक्ट्रॉन 4 आहेत. 8-4 इक्वल टू 4 डिवाइडेड बाय 2 इक्वल टू 2. आणि एकही अनपेड इलेक्ट्रॉन नाही त्यामुळे तो डायमॅग्नेटिक आहे. इट इज इम्पॉर्टंट टू नोट दॅट. आता इथं लक्ष ठेवायचं आहे. इट इज इम्पॉर्टंट टू नोट दॅट डबल बॉन्ड इन C2 कन्सिस्ट ऑफ बोथ पाय बॉन्ड. C2 कार्बन मॉलिक्यूल मध्ये C2 मॉलिक्यूल मध्ये जे दोन्ही बॉन्ड आहेत ते पाय बॉन्ड आहेत बिकॉज द प्रेझेन्स ऑफ 4 इलेक्ट्रॉन इन 2 पाय मॉलिक्युलर ऑर्बिटल. जे 4 इलेक्ट्रॉन आहेत ते पाय मॉलिक्युलर ऑर्बिटल मधले इलेक्ट्रॉन आहेत. त्यामुळे लक्षात ठेवायचं याच्यामध्ये कार्बन कार्बन दोन्ही बॉन्ड पाय बॉन्ड आहेत. लॅटरल ओव्हरलॅपिंग न तो तयार झालेला आहे. ओके. 5वा जो मॉलिक्यूल आहे तो ऑक्सिजन मॉलिक्यूल. द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ ऑक्सिजन ॲटम इज 1s2, 2s2, 2p4. Each oxygen atom has 8 electron. Therefore, total electron is that 16 electron. त्यामुळे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आपण या पद्धतीनं दिलेलं आहे. सिग्मा 1s2, सिग्मा स्टार 1s2, सिग्मा स्टार 2s2, सिग्मा स्टार
सॉरी सिग्मा 2s2 सिग्मा स्टार 2s2 थोडंसं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन जे आहे मगाशी आपण सांगितलं त्या पद्धतीचं सिग्मा स्टार चुकून जास्त झालंय. इथं सिग्मा 2s2 सिग्मा स्टार 2s2 सिग्मा 2pz2 का तर ऑक्सिजन आहे. ऑक्सिजनचं जे काही सिग्मा 2pz ची एनर्जी कमी असणार आहे. लक्षात आलं. लिथियम बेरिलियम कार्बन यांच्यामध्ये ती जास्त आहे. लक्षात आलं. ऑक्सिजन आणि फ्लोरीन मध्ये सिग्मा 2pz ची एनर्जी कमी असणार आहे. त्या पद्धतीने आपण हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहिणार आहे. बॉन्ड ऑर्डर या ठिकाणी मिळणार आहे. जो काही ऑक्सिजन मॉलिक्यूल आहे त्याची बॉन्ड ऑर्डर एकूण बॉन्डिंग इलेक्ट्रॉन आहेत 10 अँटी बॉन्डिंग इलेक्ट्रॉन आहेत 6 डिफरन्स आला 4 4 डिवाइडेड बाय 2 दॅट इज इक्वल टू 2. त्यामुळे डबल बॉन्ड आहे. पैकी एक बॉन्ड आहे तो सिग्मा आणि दुसरा बॉन्ड आहे तो पाय बॉन्ड. सो इन ऑक्सिजन मॉलिक्यूल 2 atoms are held by double bond. It may be noted that 2 unpaired electron in pi star 2px, pi star 2py molecular orbital. Therefore, O2 molecule should be paramagnetic. ऑक्सिजन मॉलिक्यूल याच्या अगोदरच्या कुठल्याही थिअरीनं त्याचं पॅरामॅग्नेटिक नेचर सांगता आलं नाही. पण मॉलिक्युलर ऑर्बिटल थिअरीच्या सहाय्यानं जे आपण एक्सपेरिमेंटली ऑब्झर्व केलेलं आहे पॅरामॅग्नेटिक कॅरेक्टर ते या थिअरीच्या सहाय्यानं आपल्याला एक्सप्लेन करता आलं. आता हे एक डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या मॉलिक्यूलचा विचार केलाय. बोरॉन कार्बन नायट्रोजन ऑक्सिजन फ्लोरीन निऑन मग यांचे जे हे ऑर्बिटल डायग्राम या ठिकाणी मॉलिक्यूल हे ॲटॉमिक ऑर्बिटल आणि त्यांच्यापासून तयार झालेली मॉलिक्युलर ऑर्बिटल हे मॉलिक्युलर ऑर्बिटलचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आपल्याला या पद्धतीने दिलंय. हे फारसं काही गरजेचं नाहीये. आपण जे ऑलरेडी डिस्कस केलंय. या चॅप्टरचा शेवटचा मुद्दा आहे हायड्रोजन बॉन्डिंग. हायड्रोजन बॉन्डिंग मीन्स व्हॉट? दॅट इज इंटर ॲटॉमिक इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन व्हाया हायड्रोजन. दोन मॉलिक्यूल मध्ये हायड्रोजनच्या माध्यमातून जे इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतं त्याला आपण हायड्रोजन बॉन्डिंग म्हणणार आहे. मग त्या हायड्रोजन बॉन्डिंग जे आहे ते कशामुळे डेव्हलप होणार आहे? व्हेन हायली इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट आर अटॅच्ड टू हायड्रोजन ॲटम टू अ कोव्हॅलंट बॉन्ड, द इलेक्ट्रॉन्स ऑफ कोव्हॅलंट बॉन्ड आर slight shifted toward more electronegative atom. This partially positively charged hydrogen atom form a bond with other more electronegative atom. म्हणजे एका मॉलिक्यूलचा हायड्रोजन ॲटम हा दुसऱ्या मॉलिक्यूलच्या मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम कडे इलेक्ट्रोस्टॅटिकली अट्रॅक्ट होतोय. याच बॉन्डला आपण म्हणतोय हायड्रोजन बॉन्ड. एक्झाम्पल दिले आपल्याला HF मॉलिक्यूल. तर जे मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम असतील ऑक्सिजन फ्लोरीन किंवा नायट्रोजन यांच्या बरोबर तिचे हायड्रोजनचे कंपाऊंड आहेत त्यांच्यामध्ये तुम्हाला हायड्रोजन बॉन्ड दिसून येईल. द मॅग्निट्यूड ऑफ द हायड्रोजन बॉन्ड डिपेंड्स अपॉन फिजिकल स्टेट ऑफ द कंपाऊंड, मॅक्सिमम इन द सॉलिड स्टेट अँड मिनिमम इन द गॅसियस स्टेट. टाइप्स ऑफ हायड्रोजन बॉन्ड दोन प्रकार आहेत. एक इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्ड आणि दुसरा इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्ड. इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्ड दॅट इज इन बिटवीन टू डिफरंट मॉलिक्यूल. दोन वेगवेगळ्या मॉलिक्यूल मध्ये जर हायड्रोजन बॉन्ड असेल तर ते इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्ड असणार आहे की जस्ट आपण HF मध्ये आता वर बघितलेला आहे. आणि दुसरा प्रकार आहे ते इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्ड, दॅट हायड्रोजन बॉन्ड बिटवीन टू ॲटम्स ऑफ द सेम मॉलिक्यूल. एकाच मॉलिक्यूलच्या दोन ॲटम मध्ये जर हायड्रोजन बॉन्ड असेल म्हणजे एक हायड्रोजन आणि दुसरा मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम ऑक्सिजन फ्लोरीन किंवा नायट्रोजन यांच्यामध्ये जो इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स अट्रॅक्शन आहे त्याला आपण इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्ड म्हणणार आहे. एक्झाम्पल तुम्हाला समोर दिलेला आहे ऑर्थो नायट्रोफेनॉल. ऑर्थो नायट्रोफेनॉल मध्ये नायट्रो ग्रुप मधला हा ऑक्सिजन हा हायड्रॉक्सी ग्रुप मधल्या ऑक्सिजन कडे इलेक्ट्रोस्टॅटिकली अट्रॅक्ट होतोय. सो ऑर्थो नायट्रोफेनॉल यांच्यामध्ये इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्ड तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. लक्षात घ्या पॅरा नायट्रोफेनॉल मध्ये इंटरमॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्ड आहे, मात्र ऑर्थो नायट्रोफेनॉल मध्ये काय दिसून येत आहे तर इंट्रामॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग असणार आहे. सो दीज आर द टू टाइप्स ऑफ हायड्रोजन बॉन्डिंग अँड हियर वी कंप्लीटेड द केमिकल बॉन्डिंग. थँक यू व्हेरी मच. गुड इव्हिनिंग अँड गुड नाईट.